उत्तराखंडामध्ये या ठिकाणी देवभूमीमध्ये आपलं स्वागत केलं जात असतं. इतर राज्यामध्ये दीक्षाभूमीमध्ये आपलं स्वागत केलं जात असतं. अशा प्रकारचे मोठमोठे बॅनर त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी पाट्या लावल्या जात असतात. अशा प्रकारे ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रवेश करत असताना मुख्य रस्ते असतील अन्य कोणतेही रस्ते असतील या रस्त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर महाराष्ट्र राज्य संत भूमीमध्ये आपलं स्वागत अशा प्रकारचे बोर्ड लावण्याचे आदेश आपण या ठिकाणी सरकारला देतो. ठीक. आज कोण राहिलंय का उत्तर घेतोय? चला मनीषाताई बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सरनाईक साहेबांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी आणले. त्यावर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे हज यात्रेकरूंना सवलत दिली जाते त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील तमाम हिंदूंना 500 वर्ष वाट बघत होते ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अयोध्येला राम मंदिर बनवलेलं आहे आणि प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांची इच्छा आहे की आम्हाला अयोध्येच्या राम मंदिराचं दर्शन व्हायला पाहिजे. सर्वांची स्थिती गोरगरिबांची त्या यात्रेला जाण्यासारखी नाही आहे. तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करते की आपण अयोध्येला राम मंदिराच्या दर्शनासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सवलत योजना करावी. त्याचप्रमाणे आपल्याला कैलाश मानसरोवर ही यात्रा सुद्धा अतिशय महागडी आहे आणि ह्याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने ज्याप्रमाणे काल युवांना, गृहिणींना, बहिणींना, बळीराजांना आपल्या बजेटमध्ये उत्कृष्ट असं बजेट देऊन त्यांना पण तुम्ही खूप आनंदित केलेलं आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना आपण सर्व धर्माची जिकडे जिकडे क्षेत्र असतील तिकडे जाण्यासाठी तुम्ही त्यांना विशेष सवलत द्यावी. पण खास करून राम मंदिर आणि कैलाश मानसरोवर यात्रेसाठी मुख्यमंत्र्यांनी ही मुख्यमंत्री ज्येष्ठ नागरिक प्रवास योजना चालू करणार का ही माझी मागणी. चला हरीश भाऊ शेवटचं घ्या. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी आज लक्षवेधीच्या माध्यमातून तीर्थक्षेत्रामध्ये जाणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसाठी एक चांगली लक्षवेधी मांडली. पण याच्यात माझं एक ॲडिशन असं आहे की आपल्या आमदारा खासदारासाठी आपण दिल्लीला महाराष्ट्र सदन बांधलाय. हे भाविक भक्त जेव्हा तिथं जातील तर त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्र भक्तिधाम हे बांधण्यात आलं पाहिजे. आणि सगळ्यात आपण देवदर्शनाला झाला तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येते जेवणाचा. आणि आपल्या मराठी थालीसारखं जेवण कुठेच नसते. तर तिथं त्या भक्तिधाम मध्ये मराठी थाली म्हणजे आपल्या भाविक भक्तांना त्याचा स्वाद घेता येईल पण इतरही लोकांना आपल्या मराठमोळ्या जेवणाचा स्वाद घेता येईल म्हणून याच्यात त्याची सोय करावी अशी माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. मला वाटतं इकडे एक मिनिट, आता सगळ्यांनी भावना मांडलेल्या आहेत. बोला. असं कसं अध्यक्ष महोदय, एक आयुष्यात बोला. सुर्वे साहेब बोला, लवकर बोला. चला लवकर. पण एक मिनिट, तुम्ही सर्वांनी इकडे महत्वाचे यात्रेसंदर्भातल्या मागण्या केल्या आहेत. गेल्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी अयोध्येला महाराष्ट्रातनं जे भाविक जातील त्यांच्यासाठी तिकडे भक्त निवास बांधण्यासंदर्भातली घोषणा भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. याच्यामध्ये कमिशन वगैरे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, तुमचं म्हणणं तुम्ही मांडलेलं आहे. विरोधी पक्षाला यांचा अनुभव तुम्ही असं कामकाजच
तुम्ही इतरांचं कामकाजच करू देत नाही. तुम्ही जागेवर जाऊन बसा सगळेजण. मी पुढची बसा दादा भुसे, तुम्ही तुमचं म्हणणं नोंदवलंय, आपण आपलं म्हणणं नोंदवलंय, आपण खाली बसा. त्यामुळे माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आम्ही इकडून ज्या यात्रा काढून मी घेऊन जातो, राम कदम आमचे त्यातले गुरु आहेत आमचे, आम्ही सातत्याने दरवर्षी आम्ही अशा यात्रा करत असतो 2,500-3,000 लोकांना घेऊन. तर या यात्रेसाठी आम्हाला ट्रेनच्या बाबतीत थोडी सुविधा करून देण्यात यावी. कारण ऐका सरकार, आम्ही मोफत बोलणार नाही पूर्णपणे, कारण सरकारला पण खर्च आहे, आम्ही पूर्णपणे खर्च नाही, पण काहीतरी आम्हाला त्यामध्ये सवलत देण्यात यावी. त्याच प्रकारे ती ट्रेन आम्ही जात असताना 2-2, 3-3 दिवस जाते. त्यामुळे ऐन वेळी जेवणाचा बंदोबस्त कसा करायचा हा फार मोठा प्रश्न पडतो. त्यामुळे ती ट्रेन सुद्धा इतर ट्रेन सारखी सुरळीत ट्रेन वेळेवर पोहोचली पाहिजे, याची सुद्धा विनंती मुख्यमंत्री महोदयांनी. साहेब अजून आहे ना, महत्वाचं आहे, हा अख्ख्या देशाचा ज्वलंत प्रश्न आहे, धर्माचा प्रश्न आहे. ताई थांबा आता, धर्माचा प्रश्न, आस्थेचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. साहेब मी सांगतो, मी जेव्हा या यात्रेकरूंना घेऊन गेलो ना, ते यात्रेकरू रडत होते, आयुष्यात आम्हाला कोणीतरी दर्शन घडवलं असेल. मला क्लिप दाखवतो, क्लिप बघा, मग तुम्हाला समजाल लोकांच्या भावना किती तीव्र आहेत. म्हणून याच्यासाठी आपल्याला स्पेशल वेळ दिला पाहिजे. इतर गोष्टीसाठी आपण वेळ देताना सभागृहाला, मग हे जिथे आपला धर्म आहे, ज्याच्यावर आपली संस्कृती आधारित आहे, अशासाठी आपण वेळ देणार नाही तर कसं अध्यक्ष मध्ये चालणार. आता मला वेळ 2 मिनिटं वाढून द्या. आता मी काय सगळ्यांनी देऊन जायला तुम्हाला विनंती आहे की सगळ्यात महत्वाचं आहे काशी विश्वनाथ आहे, तिथे सुद्धा आपलं एक भक्त निवास असावं, म्हणजे तिथे गेल्यावर लोकांना राहायची व्यवस्था होते. नाहीतर आम्हाला फार 10-15 इथे भाड्याने शोधावं लागतात, आणि त्याच्यानंतर मग ते भेटले नाही भेटले फार त्रास होतो. मग तिकडे सुद्धा एक भक्त निवास असावं. त्याचप्रमाणे गया असेल, राम मंदिर असेल, तिरुपती बालाजी असेल, त्याच्यासाठी सुद्धा ट्रेन ह्या जशा पंतप्रधान मोदी साहेबांनी आस्था ट्रेनच्या माध्यमात केलेली आहे, तशी माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती हात जोडून की याच्यासाठी सुद्धा ही योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने, जसं आपण सर्व समाजाला घेऊन चाललाय आणि सर्वांना आपण काही ना काही देणारे मुख्यमंत्री आहेत, सातत्याने सतत देणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे सर्वांची अपेक्षा अख्ख्या महाराष्ट्राची लागलेली आहे. मग शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, वारकरी असेल, आणखीन कुठले गोविंदा पथकं असतील, या कबड्डी पथकं असतील, आणखीन कुठले काही असतील, सर्वांना गणेश मंडळ असतील, सर्वांना नेहमी मुख्यमंत्र्यांनी देण्याचं काम केलंय. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी मी विनंती करणार आहे की याच्यासाठी सुद्धा एक वेगळी योजना, जसं केंद्र सरकारने मोदी साहेबांनी योजना लागू केलेली आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र सुद्धा मध्ये अशी योजना. आता उत्तर घेऊया, विनंती. आता ऐका, उत्तर ऐका, देतो, एवढं उत्तर झालं, देतो. इन्फॉर्मेशन आहे ना तुमचं, हा देतो. सूचना आहे, हा सूचना एक सूचना करायची आहे, त्यांना करू द्या. अध्यक्ष महोदय, बहुतांशी हे वारकरी जे जातात दर्शनाला, हे आपल्याकडे परंपरा आहे, पायी निघतात. हे दिंडीचे दिंडे त्यांच्या पायी निघत असतात आणि ठिकठिकाणी यांचे पडाव असतात. त्या पडावामध्ये राहण्याची सोय नसते. कुठेतरी मंदिरामध्ये, कोणाच्या तरी धर्मशाळेची लोक थांबतात. म्हणून यांच्या पायी जाण्याच्या मार्गामध्ये ठिकठिकाणी वारकरी भवन होणे आवश्यक आहे, जिथे हे वारकरी थांबू शकतील, त्यांना सुविधा प्राप्त होतील. ते डीपीडीसीत न करा, आमदार खासदारांना त्याचं परवानगी द्या, तिथे फंड द्यायला किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून. पण हे वारकरी भवन जर झाले तर ठिकठिकाणी यांना थांबायला सुविधा होईल, एवढीच माझी सूचना. ठीक, बोला पटकन एकदम. मग मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, देतो प्रताप सरनाईक यांनी देतो लक्षवेधीद्वारे आपली तीर्थदर्शन योजना या ठिकाणी सुरू करावी अशा प्रकारची लक्षवेधी आहे. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. राम कदम नेहमी आपले हजारो लोकांना ते तीर्थयात्रेला घेऊन जातात. प्रकाश सुर्वे बऱ्याच लोकांना घेऊन जातात दरवर्षी. प्रताप सरनाईक आहेत, तापकीर आहेत, मनीषाताई आहेत, हरिभाऊ पिंपळे, सावकारे, या सर्वांनीच यामध्ये या बाबतीमध्ये आपले विचार मांडलेले आहेत. तर हे बोलत असताना अनेक लोक तर एकदम म्हणजे याच्यामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश सुर्वे आणि राम कदमचं प्रवचन मला वाटतं अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल. नाही, त्यांना बरीचशी माहिती आहे त्याच्यामध्ये आणि खऱ्या अर्थाने
ही महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. अध्यक्ष महोदय, आधी खोदले खोडं खाडं, नंतर बसले तुळशी पुढं. ते काय कळलं नाही ते आधी बसले काय विसरले. आधी काय खोदले आधी खोदिले खोडं खाडं, नंतर बसले तुळशी पुढं. त्यांना लागू होते म्हणून सांगितलं. अर्थ सांगू? नाही, मला वाटतं तो तुमच्यापर्यंत येईल. इकडे थांबा, सांगू नका. चला आता अर्थाचा अनर्थ निघेल, पुढे जाऊया. अर्थाचा अनर्थ होईल आणि तिथपर्यंत पोहोचेल. त्यामुळे महाराष्ट्र ही विजयभाऊ संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि आपण खऱ्या अर्थाने आता पांडुरंगाची वारी सुरू आहे. काल अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ केलं. खूप मोठा आनंद वारकऱ्यांमध्ये झालाय त्यांना. आणि आपण पहिल्यांदा आपल्या सरकारने दिंडीला 20,000 रुपये एक अनुदान म्हणा, जे काय म्हणा, कारण ते मदत म्हणा, कारण ते जेव्हा वारीला जातात अनेक विषय घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, जे राज्याच्या हितासाठी विषय असतात. मग पर्यावरण असेल, अनेक विषय असतील आणि त्यामुळे आपण त्यांची मागणी होती त्याप्रमाणे तात्काळ हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं हे कालच्या आपल्या बजेटमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे. विजयभाऊ, आपल्याला माहीत आहे की महिला भगिनींना देखील जी काही योजना आम्ही काल केली, आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि आज आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना, आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्यांना शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते आनंदित झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही 10,000 रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला. यामधून त्याला कामही, नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागी दुसरा येईल, तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल. त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळे जसं तुमच्या सूचना असतील त्या आणि त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करत जाऊ. आणि महिलांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण शिजवण्यासाठी गॅसचे भाव वाढले, कसं होणार? ताई इकडे आहेत आणि ती चिंता असते, ती चिंता देखील आमच्या अजितदादांनी दूर केली आणि 3 सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. विजय भाऊ, 3 सिलेंडर मोफत देण्याचा. त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत, ते ठीक आहे, असू दे, त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी. पण आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना देखील, तुम्ही म्हणाले शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना विजय भाऊ आतापर्यंत तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून मला सांगा, आतापर्यंत खरं आकडेवारी तुम्ही बघा. तुम्ही विरोधी पक्ष नेता, तुम्हाला सगळं आकडेवारी मागण्याची अधिकार आहेत, बघण्याचा अधिकार आहे. आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीला 15,000 कोटी रुपये 2 वर्षात कधीच दिले नव्हते. आम्ही एनडीआरएफचा नियम, मी काय सांगतोय, तुम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांना फसवलं, त्याच्यामुळे मी बोलतोय. आणि म्हणून मीडियाला पण मी काय सांगितलं, तुम्ही विरोधी पक्षाने सांगितल्यानंतर कधी आम्हाला विचारा खरी वस्तुस्थिती काय, तसंच त्याच्यामध्ये जातं. तर एनडीआरएफच्या दुप्पट आम्ही विजयभाऊ दिले की नाही, आम्ही निर्णय घेतला की नाही घेतला असेल तर सांगा, नाही घेतला. मिळाले ना 15,000 कोटी रुपये. आणि 2 हेक्टरचे, ताई बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही आणि जे बोलला ते करणार. डीबीटीने दिले, डीबीटी 15,000 कोटी विजय भाऊ. आणि दुसरी गोष्ट ऐका, दुसरी गोष्ट
सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कधी मिळत होतं ते आपण द्यायला लागलो. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आपण चालू केली. काही ठिकाणी त्याच्या पैशाचं वाटप झालं. आज शेतकऱ्यांना प्रीमियम भरायचं आम्ही त्यांचं संकट त्यांची जबाबदारी आमच्यावर घेतली. अरे 6,000 रुपये केंद्र सरकारने मोदीजींनी दिले, त्यात आणखी 6,000 रुपये कधी टाकले होते सरकारने? सांगतो तुम्हाला. अरे बाबा हे कालचा विषय, त्याच्यामध्ये चांगलं ऐकायचं. 6,000 रुपये तुम्ही म्हणजे 12,000 रुपये. अध्यक्ष महोदय, हे जे खोटं बोलतात, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. खोटं बोला. विरोधी पक्ष नेते उत्तर होऊ दे, खाली बसा. चालणार नाही अध्यक्ष, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. अरे तुम्ही ऐका विजय भाऊ, नाही विरोधी पक्ष नेते बरोबर नाही. खरं ऐकायची सवय ठेवा. खरं विजय भाऊ, तुम्ही माझे मित्र आहात. अरे खरं ऐकायची सवय ठेवा ना. नेहमी काय ते बाकी लोकांसारखं तुम्हाला पण लागलाय सवय. खोटं बोला पण रेटून बोला. अरे असं काय चालतंय काय? वाहन नाही पण गुण लागला तुम्हाला चांगलं समजत होतो. आपले मित्र आहात तुम्ही. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो आणि युवकांना पण 10,000 रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत. तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि 1 जुलै पासून लगेच लागू विजयराव, 1 जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, GR काढला, दादा का वादा पक्का रहता है. GR वाचा. आणि हे बघा GR घ्या. आणि म्हणून बघा, दूध का दूध, पाणी का पाणी. इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तो प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात. हरलेले लोक पेढे वाटायला लागले येण्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून? कशाला? त्याला सांगा तरी. विजयराव तुम्ही त्यांना सांगा. अरे जंग पछाडलं तुम्ही, तरी मोदींना हटवू शकले नाही. हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या, युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या. अरे मुलींना मोफत, वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितलं ताई यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर. विजयराव नव्हते तिकडे, त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते. विजयराव नव्हते, त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण, कारण सरकार देणारं सरकार आहे. त्यामुळे ते गेले निघून. आणि बाकी लोक होते, त्यांचे चेहरे मी बघत होतो. त्यांना वाटलं होतं एवढं या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या, खोटं नरेटिव्ह पसरवून, फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार, मतं मिळाल्यानंतर ते एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा. अरे काल आम्ही जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं. सुपडा साप. आणि म्हणून मी सांगतो, 2 वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत
त्याचा एक एक निर्णय वाचा, तुम्ही वाचा, बघा. आम्ही घेतलेले निर्णय त्याचं अंमलबजावणी केली आहे. अरे तुम्ही 2.5 वर्षामध्ये 3 सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला. आम्ही 121 सिंचन दिले, 121. अरे विजयराव, 121. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नाही थांबा, माझा ऐका पहिला, नंतर ऐकतो तुमचा. नाही, आणि म्हणून त्याला हिंमत लागते, त्याला हिंमत लागते. म्हणून तुम्हाला मी सांगतो, म्हणून आता हे पैसे, आता बघितलं GR बघितला, GR बघितला तुम्ही, GR बघितला, हो GR बघितला का, GR बघितला, खरं आहे ना, आहे ना. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आणि बसा बसा, बजेट आपण अर्थसंकल्पावरती चर्चा घेऊ, त्यावेळेला बोलू. नाही, मुख्यमंत्री बोलतायत. आणि म्हणून विरोधी पक्ष नेते बसा, बसून घ्या, बसून घ्या. मंत्री महोदय बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसा बसा. हे बघा, सभागृहात मी स्वतः उभा आहे, अध्यक्ष उभे आहेत. डेकोरम पाळा. आपण बसून घ्या, बसून घ्या, दोन्ही बसून घ्या, बसून घ्या, पहिली दोन्ही बाजूनी बसून घ्या, बसून घ्या. ताई खाली बसा, खाली बसा. राम कदमजी, आपण आपल्या जागेवर बसा. नाही, काय झालं अध्यक्ष महोदय, बघा, खरं जे मी बोललो त्याच्यात एकही शब्द खोटा असेल तर त्याच्यातून काढून टाका. खरं बोलणं, खरं ऐकण्याची सवय ठेवा विजयराव, खरं ऐकण्याची सवय ठेवा. आणि तुम्हाला मी सांगतो, आणि तुम्हाला सांगतो, नाही अरे त्याचाच आहे. नाही, खाली बसून बोलू नका असं. आणि म्हणून वारकरी, नाही याच्यामध्ये वारकऱ्यांचाही विषय होता ना, त्यामुळे आम्ही तो वारकरी, शेतकरी सगळे सोबत घेतले. आता तुमचा काय त्याला विरोध आहे का? वारकऱ्यांना आहे का विरोध? शेतकरी कोण आहे? शेतकरी दिंडीमध्ये जाणारा वारकरीच आहे. बरोबर की नाही? तर त्यामुळे शेतकरी पण वारकरी दिंडीमध्ये जाणार आहे. त्यामुळे महिला वारकरी नाहीत का? मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते बोलू नये का? आता तरुण मुलं वारकरी जातात ना दिंडीमध्ये. त्यामुळे आम्ही विजय भाऊ काय माहितीये, आता हे बघा, एक लक्षात घ्या. नाही, हे अत्यंत चुकीचा पायंडा या सभागृहात आपण पाडत आहात. राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री लक्षवेधीला उत्तर देत असताना असं डिस्टर्ब करणं योग्य नाही. आता या पुढे जर डिस्टर्ब झालं तर मला कठोर कारवाई करायला लागेल. आणि म्हणून नाही, दोन्ही बाजूला मी आपल्याला आहे बाबा, आपलं शांत बसा. मी आपल्याला एवढंच सांगतो की कालचा जो काही अर्थसंकल्प आहे त्यामध्ये हे सगळेजण वारकरी आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, महिला आहेत, सगळे लोक ज्येष्ठ नागरिक आहेत. आणि हा ज्येष्ठांचा विषय आहे ना, आजचा हा ज्येष्ठ नागरिकांचा विषय आहे. आपला सिनियर सिटीजनना आपल्याला यात्रा करायची आहे, बरोबर? आता त्याच्यामुळे अनुषंगाने हे सगळे विषय आले. आणि आता तुम्हाला मी सांगतो, बघा, आता हे सर्व आम्ही केल्यामुळे, योजना केल्यामुळे आता तुम्हाला तुमचं फेक नॅरेटिव्ह चालू शकत नाही. जनता वास्तवता काय आहे ते आता जनतेने ओळखलेली आहे. तुम्ही एवढं सगळं करून पण, जे आवाड तुम्ही नव्हते, एवढं करून पण पंतप्रधान पदापासून मोदींना रोखू शकले का? तुम्ही नाही रोखू शकले. रोखू शकले का? अरे थांबा, महाराष्ट्र म्हणजे बघा, ऐका तुम्ही ऐका. अरे ज्यांना खोटं बोलून तुम्ही मतं घेतली ना,
ते आता आमच्याकडे आलेत, बोले गलती हुई है हमारी. तुम्हाला मी सांगतो, आलेत तुम्हाला मी सगळं सांगेन. तुम्हाला माहित आहे ते कोण कुठून येतात ते माहित आहे. आणि म्हणून विजयराव हे बघा, विजयराव देतो का तुम्ही उत्तर उद्या नाही. देतो. आणि म्हणून उत्तर तुम्हाला मी उद्या सांगतो, अध्यक्ष महोदय, मी कधी खोटं बोलणार नाही. मी आयुष्यामध्ये कधीही खोटं बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी जे करतो ते लपून छपून करत नाही, उघडपणे करतो. आणि मी केलेलं काम सगळ्यांना माहित आहे, 2 वर्षापूर्वी जे काही केलं ते ओपनली केलं आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून टाकली. आणि म्हणून मी एकच सांगतो अध्यक्ष महोदय, प्रताप सरनाईक यांनी ही योजना जी आणायची विनंती केलेली आहे, या ज्येष्ठ लोकांसाठी, श्रावण बाळांनी पण आपले कावड घेऊन म्हणजे कावड यात्रा केली होती. तर असे अनेक आमचे सदस्य आहेत की ते आपल्या आपल्या मतदारसंघातल्या ज्येष्ठांना तीर्थक्षेत्र यात्रा घडवतात. आता हज यात्रेला पण काही लोक जातात, ते त्यांची यात्रा करतात. आणि म्हणून याच्यामध्ये प्रताप सरनाईक यांनी या योजनेमध्ये हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन धर्मियांच्या महत्वाच्या तीर्थ आहे ना, हो तो आहे ना, अरे हो आहे ते तर हज यात्रा आहेच ना. तर याच्यामध्ये या सर्व तीर्थस्थळांचा हे करावा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना करावी अशी मागणी आहे त्यांची. अध्यक्ष महोदय, मी सांगतो आपल्याला की वयोश्री योजना देखील आपण केलेली आहे. ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण केली. हॉस्पिटलमध्ये आरोग्याची तपासणी असेल, त्यांना औषधोपचार असेल, त्यांना देखील आपण आरोग्य विभागाला मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांना एक वेगळं, ते गेल्याबरोबर त्यांना उपचार त्यांना मिळाले पाहिजे, ती देखील आपण योजना केलेली आहे. आणि ज्येष्ठांसाठी आपण ही जी काय आता आपण मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना हे आपण सुरू करत असताना याच्यामध्ये आज आपण एक धोरण ठरवूया, एक पॉलिसी ठरवूया, नियमावली करूया. आणि त्याच्यामधून दर वर्षाला किती लोकांना आपण देऊ शकतो, 5,000 लोकांना पाठवू शकतो, 10,000 लोकांना पाठवू शकतो, अशा प्रकारची नियमावली करू. आणि त्या नियमावलीच्या अंतर्गत आपण बाय रोटेशन या ठिकाणी त्यांची ऑनलाईन आपण त्यांचे अर्ज मागू. आणि ही योजना जी आहे ही अतिशय सुलभपणे, बघा सगळ्यांची इच्छा नसते, की इच्छा असते पण जाऊ शकत नाही. आणि मग असे जे लोक आहेत ज्यांची ऐपत आहे ते तर आपलं देवदर्शन करतातच, त्यांची मुलं परिवार यांच्या सोबत करतात. पण काही लोक आहेत त्यांची इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही. म्हणून अशा ज्येष्ठांना आता ही जी आहे, कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही लागू करू. आणि त्याचाही आशीर्वाद सरकारला मिळेल, तुम्हाला थोडा मिळेल, आम्हाला जास्त मिळेल. आणि आता इथून पुढे आणखी काही दिवस आहेत, त्याच्यामध्ये बघा नवीन आणखी निर्णय घेऊ आम्ही. म्हणजे निर्णय घेतल्यानंतर नाही, आचारसंहितेला टाइम आहे अजून. आता ही योजना आम्ही राबवणार ताबडतोब, हे लगेच सुरू होणार. आणि त्यामुळे विजयराव, तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय. ते विरोधी पक्ष नेता म्हणून कायमचं काम आपण करत राहा. आणि असे तुम्ही काल नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त. सगळ्या विरोधी पक्ष नेते नव्हते, कारण त्यांना माहित होतं की आता हा जो काही अर्थसंकल्प, त्यांचं उत्तर झाल्यानंतर माझं झाल्यावर उत्तर होऊ दे. जयंतराव आले लोकसभा में, जयंतराव चादर वाले आले, चादर. अध्यक्ष महोदयांना अरे मी विनंती काय केली. आरोप नाही केला आपल्यावर. नाही, आरोपाचा विषय नाही. आरोप नाही. मी इथे सभागृहात होतो, मला घाम आला, मी त्यावेळेस माझी प्रकृती अस्वस्थ वाटत होती.
मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून बाहेर नाही, होतो. नाही, sorry. मी 4 वेळा माझं ओमिटिंग झालं, मला हायपर एसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती देत आणि कोणाला सांगितलं अरे बाबा, अध्यक्षांना नाही ना, तुम्हाला आमच्या त्यामुळे मी शुभेच्छा गैरहजर आहे. होतो बजेटच्या वेळेस नाही, असं नाही, म्हणू नका. गुलाबराव मला पाटलांनी माहित नव्हतं. काल ऐका ना सीएम साहेब, एकच मिनिट, गुलाबराव पाटील सुद्धा उल्लेख केले, तुम्ही ते सुद्धा लवकर रेकॉर्डवरून बरे काढून व्हा. टाका. आणि आपण तुम्हाला त्यांना आम्हाला अडवायला पाहिजे विरोधी होतं की पक्षनेता जर पाहिजे. असं कुठला आरोप हेतुआरोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे होतं, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तुम्ही लवकर बरे व्हा. तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. मजबूत विरोधी पक्ष नेता या राज्याला पाहिजेच आहे. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो, अध्यक्ष महोदय, आता आपण हे धोरण करूया. या धोरणामध्ये एक नियमावली तयार करू आपण, आणि जे लोक आपल्या अशा इच्छा असून देवदर्शनापासून वंचित राहतात त्यांना शासनाच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीने, अगदी सुरक्षितपणे त्यांचं देवदर्शन घडेल अशा प्रकारचा निर्णय आपण आता घेतो. ठीक आहे, लक्ष बसून तर घ्या, 1 मिनिट बसून तर घ्या. अजून पूर्ण झालं नाहीये. लक्षवेधी क्रमांक 3च्या चर्चेदरम्यान सन्माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्याकडे पटलावर काही कागदपत्रे सादर केली. ती कागदपत्राबद्दल मी सभागृहाला अवगत करू इच्छितो. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे जे कागदपत्र सादर केली तो 28 जून 2024चा शासन निर्णय आहे. तो खालीलप्रमाणे आहे: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. चौधरी साहेब महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये मुख्यमंत्री बसलेले आहेत. मी 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री कार्यालयाला पत्र दिलं. आता गणेशोत्सव आपल्या डोक्यावरती आहे आणि गणेशोत्सवाच्या कालांतराने साधारण 1 महिनाभर अगोदर महापालिका आदेश काढते की मूर्ती फक्त शाडूची मातीचीच बनवायला पाहिजे. पर्यावरणाचं कारण देतात आणि मी त्या पत्राद्वारे विनंती केली आहे की या मूर्तिकारांना, जे मूर्ती बनवतात त्यांना शाडूची माती ही आपण शासनाच्या वतीने फुकट जर उपलब्ध करून दिली तर मूर्तिकार शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवायला तयार आहेत. ज्या घरगुती मूर्त्या असतात त्या, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. आणि आपण पर्यावरण जपा म्हणून जे काय लाखो रुपये जाहिरातीवरती खर्च करतो त्याबद्दल, त्याशिवाय हा प्रॅक्टिकली हा याच्यावरचा उपाय आहे. म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शाडूची माती ही मोफत मूर्तिकारांना आपण उपलब्ध करून द्यावी. नाही, 1 मिनिट भाई. गणपतीच्या बाबतीमध्ये अजय चौधरीजी आपण बैठक तर घेणारच आहोत, पण आपली जी सूचना आहे शाडूची माती गेल्या वर्षी पण आपण उपलब्ध केली होती. याही वर्षी मी आता लगेच आयुक्तांना ऑलरेडी सांगितलंय की कुठेही शाडूची माती कमी पडणार नाही. आपल्या महापालिकेच्या वतीने त्यांना शाडूची माती दिली जाईल, मोफत दिली जाईल, मोफत. या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू केलेली आहे. मी आपणास एवढंच सांगू इच्छितोय, प्रत्येकाला धर्म असते. एका सेकंदात सूचना अत्यंत महत्वाची. पुढे गेलो आहोत आपण. हे काय आहे? प्रत्येकाला धर्म असते, प्रत्येकाला जात असती. प्रत्येक धर्मामध्ये एवढंच शिकवलंय की आपल्या धर्माचा आपण अभिमान बाळगला पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा आदर केला पाहिजे. मी सुद्धा अध्यक्ष महोदय आता वेगवेगळे नावं घेतले. मी सुद्धा यावर्षी 1 लाख लोकांना पंढरपूरच्या दर्शनाच्या निमित्ताने नेले. पण ज्या मंदिरामध्ये हिंदू जातात, ख्रिश्चन जातात, धर्म जातात, मुस्लिम जातात, त्यांना त्यांची जी महत्वाचं अध्यक्ष महोदय ठीक आहे, तुम्ही निवेदन द्या. मी शासनाकडे देईन तुमचं निवेदन. बसा. अध्यक्ष महोदय, सम्मानीय मुख्यमंत्री जी ने जो अब अनाउंसमेंट किया है, अध्यक्ष महोदय, सम्मानीय मुख्यमंत्री जी ने जो आज अनाउंसमेंट किया है मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, अरे वो खत्म हो गया अभी. एक ही मिनट अध्यक्ष महोदय, 1 ही मिनट. हम आगे गए अभी. अध्यक्ष महोदय 1 ही मिनट. मैं स्वागत कर रहा हूं अध्यक्ष महोदय, उसका मैं दिल से स्वागत करता हूं. आप एक काम करिए, आप एक अभिनंदन का प्रस्ताव रखिए, उस पर चर्चा करेंगे. अध्यक्ष चलो महोदय, मैं कब से बोला था. चला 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 चला, बसा.
अध्यक्ष महोदय, सूचना एवढीच होती की आपण मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना आज डिक्लेअर केली, पण दरवेळेला आपण विदर्भाचे जे तीर्थक्षेत्र आहे त्याच्यावर दुर्लक्ष होतं. आता तीर्थक्षेत्र झाल्या ताई, दोघांना सांगितलं, तुम्हाला पण तेच सांगू का? एक मिनिट कंप्लीट करू दे. राष्ट्रसंत चालणार? तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, आई नाही रुक्मिणी नाही, इतर आणि इतर गजानन सदस्यांना मी महाराज थांबवलंय. यांचं- तुम्हाला मी देऊ यांच्याकडे शकत पण नाही लक्ष देण्यात यावे, ते परवानगी. विकास तुमच्या या आराखडा विषयावरती मंजूर असेल तर मी करण्यात परवानगी यावं. देणार नाही. इतर काही सूचना आहे का तुमची? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे का? चला चला, लक्षवेधी नंबर 2 आणि 4 आपण पुढे ढकलत आहोत. आता आपण सन्मान्य राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा घेऊ. नंतर करू. मांडा, चला मांडा. ठीक आहे, आपण थोडे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊ. चला, ही आपली याची ना, ठीक आहे. ही एक घोषणा होते थांबा. महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की अधिवेशन कालावधीत विधानसभेच्या प्रांगणात होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत मान्य मंत्री व मान्य सदस्य यांच्याकडून होत असलेली मागणी, विधान भवनातील सुरक्षिततेबाबत पोलीस यंत्रणांकडून मान्य पीठासीन अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री, मान्य मंत्री व माननीय सदस्य यांच्या सुरक्षितता तसेच विधान भवनातील व्यवस्थापनावर येणारा अतिरिक्त ताण या सर्व बाबींचा विचार करून विधान भवनातील गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी विधान भवनामध्ये अभ्यंगतांना फक्त मंगळवार व गुरुवार या दिवशी मर्यादित संख्येने प्रवेश देण्यात येईल. अध्यक्ष महोदय, सर ऐका ना. अध्यक्ष महोदय, मला अत्यंत बोला आवाज साहेब बोला. मला एका अत्यंत महत्वाच्या विषयावरची माहिती पूर्ण महाराष्ट्राला द्यायची आहे. उपाध्यक्षांना बोलवा. मंत्री महोदय, सांस्कृतिक मंत्री महोदय, माननीय सांस्कृतिक मंत्री श्री मुनगंटीवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलंय की याच्या पुढे जिजामाता, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, संभाजी महाराजांचा जन्म, संभाजी महाराजांचा मृत्यू हा तारखेनुसार होणार नाही, तर तिथीनुसार होईल. तो तारखेनुसार झाला पाहिजे. ह्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष लढा झाला आणि स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी 19 फेब्रुवारी ही सर्वानुमते फिक्स केली. आता परत तिथीवर देऊन महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचं काम होऊ नये यासाठी मी हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आणतोय. तिथीनुसार आणायचा म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेचा घोळ परत एकदा आणायचा आणि शिवाजी महाराजांच्या चारित्र्य बदनाम करणाऱ्या बमो पुरंदरे आणि जेम्स लेनला साथ देण्याचा विचार हा सरकार करताय का, हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मधनं मी मांडू इच्छितो. चला, विश्वजित कदमजी. देतो. अध्यक्ष महोदय, जिरवा साहेबांना नुकत्याच घडलेल्या पुण्यातील एका पोर्शे कारच्या घटनेबाबतीत संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला एक मोठा धक्का बसला. या घटनेमध्ये 2 तरुणांचा दुर्दैवी मृत्यूही झाला आणि त्या घटनेमध्ये पोर्शे चालक जो आहे त्या वाहनाचे त्याच्यावर आणि त्यांच्या चौकशी करून कुटुंबातील काही सदस्यांवर कायदेशीर कारवाई झाली. मी खरं तर या घटनेमध्ये जे वृत्तवाहिन्यांनी, पत्रकारांनी जी भूमिका घेतली सत्य उघडकीस आणण्याची, मी त्या वृत्तवाहिन्यांचा आणि पत्रकारांचं खरंच मनापासून आभार मानतो. आणि यामध्ये जे काही दोषी लोक आहेत त्या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली. आदरणीय अजितदादा इथं बसलेले अध्यक्ष महोदय, पुण्यामध्ये तदनंतर किंवा महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बार्स चालू आहेत त्याच्यावर आपण तातडीने कारवाई केली. घटना घडल्यानंतर म्हणून प्रशासन जागं होतं. पण यातले काही 2 मुद्दे मला अत्यंत महत्वाचे अध्यक्ष महोदय सभागृहात निदर्शनास आणायचे. अध्यक्ष महोदय, ड्रग्सचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि ह्या बाबतीत गेल्या अनेक वर्षांपासून सभागृहात चर्चा होते. कायदे केले जातात, कायदे करून सुद्धा त्या कायद्यांची दहशत नाही. महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणाची या बाबतीतली दहशत नाही.
आज हे अंमली पदार्थ असतील, हे ड्रग्ज असतील, हे शहरांपासून आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचत चाललेले आहेत आणि महाराष्ट्रातली दुर्दैवाने आपली तरुण पिढीतला काही वर्ग आज या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीच्या नशेखाली येत चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, पंजाबमध्ये अशाच घटना घडत होत्या, त्याच्यावर एक चित्रपटही निघाला, उडता पंजाब. उडता महाराष्ट्र होऊ नये ही या सभागृहातली नाही, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे. महाराष्ट्राच्या तरुण पिढीने परवाही कुठेतरी घटना वाचली की ड्रग्जसाठी पैसे मिळाले नाही म्हणून त्यांनी घरातल्या लोकांवर मारहाण केली. हे फार दुर्दैवी घटना चालू आहेत. ह्याच्या पलीकडे अध्यक्ष महोदय, मी एक ठिकाणी वाचलं की आता अमेरिकेमध्ये अशाच प्रकारचे ड्रग्सचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये डेट रेप नावाचा एक पदार्थ येतो की तो एखाद्या मुलीच्या ड्रिंकमध्ये जो मिक्स केला खाद्यपदार्थ मध्ये ड्रिंकमध्ये, तर तिला ते लक्षात येत नाही ती काय करते. बऱ्याचदा असं घडतं की ही तरुण मुलं आई वडिलांना सांगून किंवा आई वडिलांना न सांगून ही वेगवेगळ्या नाईट क्लब्स मध्ये जात असतात. नाही, महत्वाचा मुद्दा ऐकून घ्या सागर साहेब, हा सिरियस इश्यू आहे. आणि जेव्हा हे असे पदार्थ त्या मुलीच्या ड्रिंक मध्ये मिक्स केले जातात, नंतर काही चुकीच्या घटना घडतात. त्या मुली शर्मेपोटी आपल्या घरात सांगू शकत नाही आणि न सांगितल्यामुळे फार्मसी स्टोर्स मध्ये प्रेग्नन्सी थांबवण्याच्या ज्या गोळ्या विकल्या जातात त्याचाही भरमसाठ विक्रेत्या हा मोठ्या प्रमाणात होतो. अध्यक्ष महोदय, ही सेन्सिटिव्ह बाब आहे. कदाचित मी आज या सभागृहात बोलतोय हे कुणाला आवडेल न आवडेल, परंतु ह्यामुळे महाराष्ट्रातली तरुण मुला मुलींची पिढी एका वेगळ्या दिशेने चालू आहे. आणि म्हणून हे जे औषधं विकले जातात, दादा माझी विनंती आपल्याला, ही जी फार्मसी स्टोर्स मध्ये हे औषधं विकली जातात त्याच्यावर सरकारचं काही नियंत्रण आहे का? आणि म्हणून हे प्रेग्नन्सी थांबवण्याचे जे औषधं आहेत त्याच्यावर ताबडतोब काहीतरी नियंत्रण गांभीर्याने सरकारने त्याच्यावर नियमावली काहीतरी करायला पाहिजे. ऑनलाईन सुद्धा या औषधे विकले जातात आणि त्याचा वापर जो केला जातो त्याचा शारीरिक परिणाम होतो. अध्यक्ष महोदय, हा गंभीर विषय आहे. ह्याच्यावर एक सिनियर डॉक्टरांची, तज्ज्ञांची एक कमिटी गठीत करावी, पोलिसांची टीम गठीत करावी आणि याच्या बाबतीत काहीतरी कायदेशीर कारवाई आणि नियमावली करा, एवढे माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद. राज्यपालांचं हे 2 मिनिटं उरकून टाका. केळकर साहेब. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून कोयना पुनर्वसनचे जे कोयना प्रकल्पग्रस्त होते त्यांचं जे पुनर्वसन झालं ते कालपासून निरनिराळ्या ठिकाणी म्हणजे ठाणे, सातारा अशा दोन्ही जिल्ह्यामध्ये लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले. अध्यक्ष महोदय, भिवंडी तालुक्यातील करंजवडे या गावाला गेल्या 50 वर्षापासून महसूल दर्जा दिला नाहीये आणि या कारणासाठी ही सगळी मंडळी जी आहे ती त्या ठिकाणी बसली आहे. सुपेगाव ग्रुप ग्रामपंचायत भिवंडी यामध्ये येणारे हे गाव असून हे गाव वसाहत म्हणूनच राहत आहे. शासनाची घरपट्टी भरली जाते, पाणीपट्टी आणि इतर करी भरत असून या गावाला अजून महसूल दर्जा मिळालेला नाही. त्याने अनेक प्रकारे पाठपुरावा केला, बैठका झाल्या आणि त्याच्यामुळे कालपासून ही मंडळी जी आहे ती या तिन्ही ठिकाणी रायगड, ठाणे आणि सातारा या ठिकाणी त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषणासाठी बसले. मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो की तातडीने आपण या प्रकल्पग्रस्त जे पुनर्वसित झालेले प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या या मागणीकडे लक्ष द्यावं आणि तातडीने त्यांची मागणी जी आहे ती मान्य करावी. धन्यवाद. राणे साहेब. अध्यक्ष महोदय, काल अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले. अध्यक्ष महोदय, सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडत आहेत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांवर विटंबना करण्याच्या काही प्रकार घडत आहेत, स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडत आहेत. अध्यक्ष महोदय, हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणांनी जाऊन दगडफेक केली, तोडण्याचा प्रकार केला. अध्यक्ष महोदय, हे जे काय काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला, तरुण हिंदुत्ववादी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे. अध्यक्ष महोदय, की महापुरुषांचे जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरोधात सरकारने एक कायदा आणावा. छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, की कुठलेही महापुरुष
त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहादी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा ही मागणी त्या सगळ्यांची होती. ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोहोचवतो. प्रभू साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री या सभागृहात आहेत. सध्या शासनाने पोलीस भरती सुरू केलेली आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना बेरोजगार नोकरी देणं हे धोरण सरकारने ठरवलं आहे आणि सध्या पोलीस भरती ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी जोगेश्वरीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की पावसाचे दिवस आहेत. ही सगळी मुलं गावखेड्याकडनं इकडे येतात आणि त्यांना राहण्याची व्यवस्था नसते, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नसते. खाणं ठीक आहे, बेरोजगार आहे त्याला काय सरकार खाणं देत नाही, परंतु राहण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, न्हाणीघर नाही. अशा परिस्थितीत ही सगळी मुलं रस्त्यावरती हायवे खाली जे आपले ब्रिज आहेत त्याच्या मोकळ्या जागेमध्ये झोपलेले असतात. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी जवळपास असणारी समाज मंदिरं जरी त्या ठिकाणी त्यांना उडून दिली आणि सरकारने व्यवस्था केली तरी या विद्यार्थ्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु मला असं वाटतं की सरकारने जी भरतीची वेळ ठरवलेली आहे ती ऐन पावसात ठरवल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना हे सगळं सहन करावं लागतंय. त्या ठिकाणी मच्छर चावते, लोक झोपतात, पहाटे 5 वाजता मैदानी परीक्षा सुरू होते, त्यामुळे आपला नंबर जाईल म्हणून ही मुलं रात्रभर जागी असतात. आणि म्हणून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष घालून केवळ जोगेश्वरी नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या पोलीस भरतीसाठी आलेल्या युवकांसाठी व्यवस्था त्या ठिकाणी सरकारने द्यावी अशी माझी औचित्याच्या या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सरकारला विनंती आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी आणि मला वाटतं सरकार म्हणून या सभागृहामध्ये कृपया त्यांनी निवेदन करावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. आम्ही आपला आभार व्यक्त करतोय. अध्यक्ष महोदय, माझी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला, या सरकारने घेतला, त्याचा अध्यक्ष महोदय मी अभिनंदन करतोय. मागील 1 वर्षापासून अध्यक्ष महोदय रोडचे काम शुरू हो गए, उसका ही बताते. हमारे पास केवल एक संप्रदाय या ऐसा विचार का काम नहीं रहता है, पूरा ओवरऑल रहता है. अध्यक्ष महोदय, 6000 कोटीचे रस्ते करणार आहेत. जवळजवळ 1 वर्षापासून 1.25 वर्षापासून त्याची कामं सुरू आहेत. मुंबई शहर बेहाल करून ठेवलंय, बेहाल. मुंबई शहराची परिस्थिती अध्यक्ष महोदय बकार आहे. नोबडी इज आन्सरेबल टू एनीबडी ही मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, अर्धवट परिस्थितीत असलेले रस्ते, अर्धवट परिस्थितीत असलेल्या फुटपाथ, अर्धवट परिस्थितीत असलेल्या स्टॉर्म वॉटर ड्रेन आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मी उदाहरण म्हणून सांगतोय, कांदिवली पश्चिम मधील 7 रस्त्यांची कामं एकाच बरोबर एका कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सुरू झाली. एकही काम पूर्ण झालं नाही अध्यक्ष महोदय. रागाने मला त्या ठिकाणी एक व्हिडिओ करावा लागला त्यांची व्हिजिट करून, जो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला अध्यक्ष महोदय. त्यानंतर डागडुजी करून रस्ते पूर्ण केले, अजून पूर्ण झाले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, ज्यांच्या कॅपॅसिटी नाही आहेत तशा कॉन्ट्रॅक्टरना काम देऊन अशा पद्धतीने महानगरपालिकेचे अधिकारी बेजबाबदारपणाने वागत असतील. अध्यक्ष महोदय, एक छोटासा ब्रिज जो कांदिवलीच्या शंकर लेनला आणि इराणीवाडीला जोडणारा ब्रिज आहे, 1 वर्ष अगोदर भूमिपूजन केला. 50 मीटरचा ब्रिज वर्षापर्यंत तयार करू शकत नाही, ही महापालिकेला लाजिरवाण गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने याच्यावर लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पुढे कॉर्पोरेशनचे निवडणूक आहेत, पुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर अध्यक्ष महोदय मागे पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत. या सगळ्या गोष्टीला लोकांच्या रागाला आपल्याला समोर जावं लागेल आणि म्हणून सरकारने तातडीने या संदर्भात मुंबईच्या सर्व आमदारांचं बैठक घेतली पाहिजे आणि या संदर्भातला महानगरपालिकेला स्पष्ट निर्देश दिले पाहिजे रस्त्याची कामं वेळेवर पूर्ण झाण्याच्या संदर्भात. राज्यपालांच्या आता किती वेळ आपण राज्यपालांच्या अभिभाषणाला सुरुवात करू, चर्चेला. एक मिनिटात सगळ्यांनी संपवायचं. एक मिनिटात. हा अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन के माध्यम से एक बहुत ही गंभीर विषय पे मैं ध्यान आकर्षित कर रहा हूं. आरटीई कायदा 2009 के 2024 के जो एडमिशन है आरटीई एक्ट के अंदर बदलाव करने की वजह से प्रलंबित है अध्यक्ष महोदय. पेरेंट्स के अंदर एकदम कंफ्यूजन है अध्यक्ष महोदय. 15 तारीख से एकेडमिक ईयर चालू हो रहा है.
यहाँ पे बैठे हुए सारे आमदार बता सकते हैं कि एक भी बच्चे का आरटीए एक्ट के तहत एडमिशन हो रहा है क्या? अध्यक्ष महोदय, एक तरफ प्राइवेट स्कूल की दादागिरी है, डोनेशन है, आरटीई के माध्यम से कुछ बच्चे अच्छी प्राइवेट स्कूल में जा पा रहे थे, अध्यक्ष महोदय वो बंद है। अध्यक्ष महोदय, मैं आपको एक उदाहरण दूंगा, सरकारी स्कूल की हालत खराब, प्राइवेट स्कूल दादागिरी और पैसे ले रहे, डोनेशन ले रहे, और आरटीई के एडमिशन बंद है। अध्यक्ष महोदय, आपसे निवेदन है कि सरकार से कहिए कि इसके ऊपर निवेदन करे, एजुकेशन मिनिस्टर साहब से कहिए, पूरे मुंबई के अंदर, भिवंडी के अंदर माँ बाप स्कूल के बाहर खड़े हैं, आरटीई के एडमिशन की प्रतीक्षा कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, ये गंभीर विषय, आप सरकार को निर्देश दीजिए। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे विनंती है, महाराष्ट्र के सब पालक आपको दुआ देंगे। धन्यवाद अध्यक्ष महोदय। मी अत्यंत महत्वाच्या माझ्या मतदारसंघातील एका अति महत्वाच्या विषयावरती शासनाचं लक्ष त्या ठिकाणी वेधू इच्छितो। माझ्या मतदारसंघातील लोणार तालुक्यातील देऊळगाव कुंडपाळ या गावामध्ये विशिष्ट समाजाचे, त्या गावचेच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी येऊन जबरदस्ती त्या ठिकाणी अतिक्रमण करतायत। अनेक लोकांवरती त्यांनी हल्ले केलेले आहेत। एवढंच नाही तर पूर्ण आपल्या तहसीलच्या आवारामध्ये गेल्या 15 दिवसापासून ते लोक त्या ठिकाणी वास्तव्य करतायत। पण जे काही त्या तालुक्यातले असतील त्यांना ज्या ज्या गावून आले तिथं घरं देणं साहजिक आहे, परंतु जिल्ह्याच्या बाहेरचे लोक त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणच्या समाजामध्ये जे काही त्या देऊळगाव कुंडपाळ गावामध्ये लोक राहतात त्याचे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी मनुष्यहानी होऊ शकते। म्हणून या गोष्टीची शासनाने दखल घेऊन गृह विभाग आणि महसूल विभागाला तातडीने सूचना देऊन त्यांना त्या ठिकाणाहून काढण्याची विनंती मी या मुद्द्याद्वारे लक्षात आणून देतो। अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मला सरकारलाही सूचना करू इच्छिते। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रायमुंडकर साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी आता उपस्थित केला, या संदर्भात आजच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आवश्यक त्या सूचना दिल्या जातील आणि कुठल्याही पद्धतीनं अशा पद्धतीनं गैरव्यवहार करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश आजच दिले जातील। अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधू इच्छिते। तिवसा नगर पंचायतची पाणी पुरवठा योजना, नगर पंचायत तिवसा करता सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियाना अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं फाईल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे। ते 12व्या महिन्यापासून तिथे आहे। साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या मार्फत त्यांना सूचना द्याव्या आणि माझी नगर पंचायतची फाईल क्लिअर करून ती पाणी पुरवठा योजना ताबडतोबीने सुरू करावी। अख्खा उन्हाळा निघून गेला अध्यक्ष महोदय, अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ती तातडीने करावी अशी विनंती आहे। लामटे साहेब, सन्माननीय लामटे साहेब। अध्यक्ष महोदय, शासकीय आश्रम शाळांच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचा बिराड मोर्चा निघालाय। इथं आदिवासी विकास मंत्री पण आहेत दादा। आदिवासी विकास मंत्र्यांना विनंती आहे की जो शासकीय आश्रम शाळांच्या कर्मचाऱ्यांचा बिराड मोर्चा निघालाय, तर जे काही आपल्या आश्रम शाळेमध्ये रोजंदारीवर बऱ्याच वर्षापासून काम करतायत, तर त्या कर्मचाऱ्यांना कायम करून घ्यावं ही सगळ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो। धन्यवाद। तुम्हाला देतो, हा तुम्हाला महोदय साहेब, दोघांपैकी एक कोणीतरी ठरवून घ्या, मागं पुढे आहे तुम्ही दोघं। मी बोलत आहो। मी अध्यक्ष महोदय, आपण बसा। पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन च्या मुद्द्याच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये आमगाव ते सालेकसा 335 नंबरचा जो स्टेट हायवे आहे, अध्यक्ष महोदय, त्या हायवेवर वाघ नदीवर 50 वर्षापासून एक ब्रिज बनलेला आहे। अध्यक्ष महोदय, जर आपण आता त्याला पुन्हा त्याची बांधणी केली नाही तर नक्कीचपणे पावसाळ्यामध्ये खूप मोठी दुर्घटना होईल आणि 2 राज्याचा संपर्क तिथून तुटणार आहे आणि म्हणून सरकारचे मी आपल्या वतीने लक्ष वेधू इच्छितो की त्या पुलासाठी निधी उपलब्ध करून देण्यात असलम शेख साहेब। अध्यक्ष महोदय, मान्सून आला की मुंबई महानगरपालिका मुंबई शहरामध्ये मोठ्या आणि छोट्या नाल्याची सफाई करत आहे आणि 100 कोटीपेक्षा जास्त या नाला सफाईमध्ये वापरण्यात येत आहे। गेल्या 3-4 वर्षापासून जर आपण बघितलं तर सेम कॉन्ट्रॅक्टर असतात, फक्त त्यांचा झोन जे आहे ना ते चेंज करण्यात येतात। मुंबई शहरामध्ये आता पाऊस चालू होऊन 15 दिवस पण नाही झाले आणि अख्खे सगळे ठिकाणी जे आहेत ते नाले भरलेले आहेत। छोटे नाले साफ झाले नाही म्हणून लोकांच्या घरी पाणी जात आहेत। शेवटी हे कितपर्यंत मुंबईने सहावा?
तर कुठेतरी मंत्री महोदयांनी हे जे सेम कॉन्ट्रॅक्टर कामं करत नाही, त्यांना दिलेली क्वांटिटी जे काढायची असते ते काढत नाही, याच्यावरती चौकशी होण्याची गरज आहे ना. शेवटी आपण 100 कोटीपेक्षा जास्त खर्च करतो आणि लोकांना जर त्रास होतो, सोसायटीमध्ये जर पाणी भरत असेल तर त्याचा काय उपयोग आहे. तर मंत्री महोदयांनी आयुक्तांना आदेश देण्यात यावा की याची चौकशी करून जे कोण कॉन्ट्रॅक्टर असेल चांगली कामं करत नसणार आणि चूक केली असेल त्याच्यावरती कारवाई करावी. दोघांपैकी हसेद हा हा मतदारसंघातील कळंब येथे एसटी महामंडळाचे कर्मचारी मागच्या 3 दिवसापासून टावरवर चढून सच्चिदानंदपुरी नावाचे कर्मचारी टावरवर चढून बसलेले आहेत. 7वा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी माझी सरकारला विनंती आहे की या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन त्याबाबत त्यांना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर याचे जे शासनानं त्याबाबत गंभीर दखल घेऊन त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी शासनानं त्यांना विनंती करावी ही आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील 16 वर्ष वयाची साक्षी संदीप पाटील नावाची मुलगी ही जांभूळदाबा येथील रहिवासी असून ती मामाच्या घरी कुरा येथे गेली होती. अध्यक्ष महोदय, मामाच्या घरी गेली असताना प्रवीण प्रकाश शिंदे व संगीता प्रकाश शिंदे यांनी 16 जून 2024 रोजी या अल्पवयीन मुलीचे अपहरण केलेले आहे. त्या मुलीच्या नातेवाईकांनी भुसावळ ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार देखील दाखल केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई त्या संदर्भात झालेली नाही. मी या निमित्ताने आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो की ताबडतोबीने कारवाई करून त्या मुलीला त्याच्या आईवडिलांकडे सुपूर्द करावे ही विनंती करतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, थोडक्यात आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहे, रस्त्याचे काम करणारे, बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्टर काम करणारे सगळे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसले होते. त्यांची बिलं मिळाली नाहीत म्हणून. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची बिल्डिंगची कामं मंजूर झाली, कामाची सुरुवात झाली, परंतु अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बिलं सबमिट होत नाहीये तिथे आणि त्याच्यामुळे बिलं मिळत नाहीये. म्हणून सगळे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसले. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि या अधिकाऱ्यांची बिलं, कॉन्ट्रॅक्टरची बिलं तातडीने अदा करण्यात यावी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोरिवली येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून RMC म्हणजे रेडीमिक्स प्लांट दिले जातात आणि रहिवासी क्षेत्रामध्ये हे प्लांट उभारले जातात. अध्यक्ष महोदय, सतत नागरिकांच्या तक्रारी त्याच्याबद्दल प्राप्त होतात. तर त्याच्या बाबतीतला निर्णय घेत असताना महाराष्ट्र सरकारने किंबहुना या MPCB बोर्डाला असे आदेश दिले पाहिजेत की जेव्हा आपण ह्या परवानग्या देतात तेव्हा महानगरपालिकेला आपण विचारात घेत नाही आणि महानगरपालिका तिकडनं MPCBने परवानगी दिली की महानगरपालिका तिथे रहिवासी क्षेत्र असून सुद्धा महानगरपालिका त्याला परवानगी देते आणि लोक सतत असंतोष करून आमच्यापर्यंत पोहोचतात. दुसरा मुद्दा त्याच्यातलाच की प्रदूषणाच्या माध्यमातून मुंबईचा हवेचा स्तर नेहमी खालावतो. नेहमी आपण बघितलं तर मुंबईची हवा ही त्याच्या स्तरापेक्षा खाली जाते आणि हिंदू स्मशानभूमीमध्ये अध्यक्ष महोदय सतत आपण बघितलं असेल तर त्या लाकडावर आपण म्हणजे त्यालाच आपण जेव्हा कार्यविधी केले जातात तेव्हा धुराच्या माध्यमातून आजूबाजूला असलेल्या सोसायट्यांमध्ये तो धूर जातो. गॅस आणि इलेक्ट्रिकच्या चिमण्या आपण फार उंच करतो तरी सुद्धा त्याच्या बाजूला नवीन नवीन इमारती तयार होतात. त्याच्यामुळे ही स्मशानभूमी, विशेष करून बोरिवली येथे असलेली बाभईची स्मशानभूमी आणि बोरिवलीमध्ये गोराई येथे असलेली स्मशानभूमी ही एका बाजूला समुद्राच्या कडेला, आकाशवाणी येथे बोरिवलीला समुद्र किनारा आहे, त्या समुद्राच्या किनाऱ्यावर जर मोक्षधाम उभारलं तर जवळजवळ 150-200 बिल्डिंगमध्ये राहत असलेल्या नागरिकांना दिलासा मिळेल. तशा पद्धतीचं विचार या महाराष्ट्र सरकारने करावा अशी माझी विनंती. खोसकर साहेब, थोडक्यात खोसकर साहेब. अध्यक्ष महोदय, देतो ना. अध्यक्ष महोदय, सन्मान्य लामटे साहेबांनी तो विषय मांडला. अनेक अधिवेशन सुरू असताना ते काही जे मुलं मानधनावर काम करतात आदिवासी विकासच्या मार्फत याच्यात ते मुलं काही अधिवेशन आलं की आता सुद्धा 3 दिवसापासून एवढा पाऊस असताना सुद्धा विराट मोर्चा त्यांचा या ठिकाणी येऊन राहिलेला आहे. माझी विनंती आहे की काही मुलं USB झालेले आहेत
ते या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री अर्थमंत्री आहेत, तर ते मुलांना कायमस्वरूपी जर त्या ठिकाणी सेवेत सामावून घेतलं तर अतिशय त्या मुलांचं त्या ठिकाणी चांगलं होईल. दुसरं असं, आपल्या राज्याची एक कविता राऊत आदिवासी भागातली, ती धावपटू त्या ठिकाणी अनेक देशात जाऊन आपल्या राज्याचं जिल्ह्याचं नाव कमावलेलं आहे, परंतु त्या किटाच्या माध्यमातून ते आदिवासी महिला असताना त्याच्यावर अन्याय होतो. अनेक मुलं त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला आहे. त्या कविता राऊतला त्या ठिकाणी न्याय मिळाला, तिला सेवेत सामावून जर घेतलं तर अतिशय या ठिकाणी राज्याचं जिल्ह्याचं या ठिकाणी आदिवासी भागाचं नाव निघेल. माझी कळकळीची विनंती आहे साहेब, आणि आदिवासी विकास पेसा भरतीच्या बाबतीमध्ये साहेब तात्काळ या ठिकाणी पेसा भरतीच्या बाबतीमध्ये न्याय द्यावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमच्या कन्नड सन्माननीय हिरामणजी खोसकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याबद्दल आपण पण त्या कविता राऊतला माझ्याकडे घेऊन आला होता कालच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याच्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे, कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे. आणि अशा आपल्या महाराष्ट्रातल्या अतिशय चांगल्या पद्धतीनं नावलौकिक काढलेले जे खेळाडू आहे, मग ते कुठल्याही समाजातले असू द्या, ज्यांनी आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर मेडल मिळवलेली आहे, त्यांना नोकरी देण्याचा काल निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं कविताचं पण काम त्याच्यामध्ये होणार आहे. दादा त्याच्यात एक मिनिट दादा, त्यात आपण परवा भेटलो ते बरोबर आहे, काल निर्णय झाला ते आहे, पण त्याच्याबरोबरच्या लोकांना ज्या पद्धतीनं ज्या पदावर घेतलं गेलं, डेप्युटी कलेक्टर म्हणा किंवा DYSP म्हणा, तर हा त्याच्यात उल्लेख आलेला नाही. काहीच्यासाठी विशेष बाब करावी लागणार आहे. भोकनळ आणि अध्यक्ष महोदय, त्यांचं क्वालिफिकेशन बघून ज्यावेळेस कलेक्टर हे महत्वाची पद आहेत, त्याच्यामध्ये तेवढ्या पद्धतीचं तरी किमान त्यांचं क्वालिफिकेशन असलं पाहिजे, ते बघून त्याबद्दल आम्ही काही कुठलं राहिलेलं असेल तर मिनिट्स कन्फर्म करताना त्या गोष्टी ऍड करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. चाल. अध्यक्ष महोदय, आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये गवता अभयारण्य फार मोठ्या प्रमाणात आहे. 28-27 तारखेला रात्री ऋषिकेश विलास राठोड नावाचा मुला, 14 वर्षाचा मुलगा, संध्याकाळी 8 वाजता वाघाने फरफटत नेलं, नळलीचा घोट घेतला आणि त्याला पूर्ण खाऊन घेतलं. अशी परिस्थिती आमच्या कन्नड मतदारसंघामध्ये झालेली आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की ज्याच्या घरी घटना झाली त्याला आर्थिक मदत मिळायलाच पाहिजे आणि त्याच्या घरच्या वारसांना काहीतरी द्यायला पाहिजे, आणि तिथं तार कंपाऊंड पूर्ण केलं तरच ते होऊ शकतं. नाही तर वारंवार अशा घटना आमच्या मतदारसंघात होतात. याच्यावर शासनाने दखल घ्यावी, आपल्या सर्वांना विनंती करतो. बच्चू कडू साहेब. अध्यक्ष महोदय, खरं तर ग्रामपंचायतचे रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी, अध्यक्ष महोदय, या सगळ्यांना अतिशय गाव स्तरावर हे लोक काम करतात. आम्हाला माहित आहे की इथे 75% लोक गावातले राहतात आणि त्यांचे पगार गेल्या 3-3 महिने होत नाही. अध्यक्ष महोदय, त्या रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला आपण नेहमीच सेवेमध्ये आणलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कारण गावात काम करतोय म्हणजे तो चुकीचं करतोय असं होत नाही. दादा, तुम्ही नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्याला नेहमीच सेवेत आणताय, गावातल्यामध्ये काम करणाऱ्या त्या गावातल्या कर्मचाऱ्याला, रोजगार सेवकाला आपणही त्याच्यासाठी एक निर्णय घेतला पाहिजे. अनायसे दादा इथे उपस्थितीत आहे. दादा, 3 महिने झाले दिव्यांगाला महिना भेटला नाही, 3 महिन्यापासून. म्हणजे आपले संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जे 1500 रुपये आपण मानधन देतो ते 3 महिन्यापासून भेटले नाही. 3 महिन्यापासून आपले संजय गांधी निराधारचे पूर्ण राज्य सरकारची योजना आहे. दुसरं, केंद्र सरकारनं 1 वर्षापासून 200 रुपये दिले नाही. दादा, हा पाठपुरावा केला पाहिजे. 1 वर्षापासून श्रावणबाळ योजना, ज्याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा 200 आहे, फक्त 1300 रुपये देतो आपण. आपले 1300 आणि 200 केंद्राचे. मला वाटतं यावर लक्ष घालणं फार महत्वाचं आहे. काल एक म्हातारी भेटली दादा आम्हाला, त्यांनी सांगितलं की बिस्किट खाऊन जगतोय आम्ही, कारण हा 1500-1000 रुपये तिच्यासाठी आयुष्य आहे. आणि मग त्यांना तुम्ही आपल्याला दर 5 तारखेला पैसे भेटतं, ही व्यवस्था का होत नाही? तुम्ही वित्तमंत्री आहे तर तुमच्याकडून अपेक्षा आहे का या सगळ्या श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना
5 तारखेच्या आत त्यांना पैसे भेटले पाहिजे अशी तसदी घ्या. त्यावर तुम्ही कुठेतरी आता बोला का इतक्या दिवसात आम्ही 5 तारखेच्या आत पैसे देऊ. राणासाहेब. सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे. मी सभागृह संपल्यानंतर स्वतः फायनान्स सचिवाला बोलून घेतो आणि कशामुळे पैसे द्यायचे राहिले ह्याची शहानिशा करतो. आणि जसं काही प्राण्यांनी हल्ला केल्यानंतर तिथले पैसे ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना विड्रॉ करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते लगेच ताबडतोब पैसे जातात. तसेच दिव्यांगांच्या बाबतीतले देखील पैसे हे ताबडतोब कसे जातील, 5 तारखेच्या आत कसे जातील, या संजय गांधी निराधार, दिव्यांग आणि श्रावण बाळ हे गरिबांचे पैसे, ज्या काही योजना या गरिबांच्या करतायत, सर्वसामान्यांच्या करतायत, त्या सगळ्या योजनांचे पैसे हे तातडीनं 5 तारखेपर्यंतच कसे जातील याबद्दलचे नवीन आदेश मी माझ्या सहीनच काढतो. राणा साहेब त्यांना दिलं होतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुःखद घटना झाली. संजय गांधी नगर परिसर आहे, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय नेव्ही निलेश दंदे चिमुकली आपल्या छतावर लहान मुलींसोबत खेळत होती. अचानक अध्यक्ष महोदय वीज पडली आणि वीज पडल्यामुळं अध्यक्ष महोदय तिचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, तर माझी अध्यक्ष महोदय विनंती अशी आहे, अजितदादा इथे बसलेले आहे, की वीज पडल्यामुळं तिचा मृत्यू झाला. नेव्ही निलेश दंदे अत्यंत गरीब कुटुंबामधली मुलगी होती, शिक्षण शिकत होती, लहान होती. अनेक मुली अशा छतावर खेळत होत्या, तिच्यावर वीज पडल्यामुळं मृत्यू झाल्यामुळं अध्यक्ष महोदय त्यांना कुटुंबाला 25 लाख रुपये किमान द्यावे. अध्यक्ष महोदय, अशी वीज अध्यक्ष महोदय ज्या शेतामध्ये शेतकरी काम करतात त्यांच्यावरही अध्यक्ष महोदय वीज पडते, मृत्यूही पडतात. अध्यक्ष महोदय, त्यावेळी आपण तुटपुंजी त्यांना मदत देतो. अध्यक्ष महोदय, अशा कुटुंबाला 25 लाख रुपयाची मदत. अजितदादांना विनंती आहे की वीज हे नैसर्गिक आपत्ती आहे, अचानक अशी घटना झाल्यामुळं संकट जे आपल्या परिवारावर संकट जे येते त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी त्या कुटुंबाला 25 लाख रुपये कमीत कमी मदत द्यावी. अध्यक्ष महोदय, अशी माझी सन्माननीय सदस्यांना एक मिनिट एक विनंती करतो. एका मिनिटात मांडलं तर बरं होईल, कारण आता आपण अगदी संपायवर आली आणि बाहेर जाऊन परत आपण येऊन अजून संख्या वाढली. होळी साहेब. धन्यवाद साहेब. देतो ना. हॅलो, धन्यवाद होळी सर. साहेब. गडचिरोली जिल्ह्यातला आपल्याला सर्वांना माहित आहे की गेल्या 75 वर्षापासून जिल्हा स्टेडियम आणि तालुका स्टेडियम नव्हत्या, परंतु माझे मुख्यमंत्री महोदय आपले एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आमचे पालकमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये गडचिरोली जिल्ह्याच्या स्टेडियमची जागा आणि स्टेडियमचं बांधकाम सुरू आहे. परंतु त्या ठिकाणी DFO ऑफिस आणि CCF ऑफिस फॉरेस्ट विभागाचं अतिक्रमण केलेलं आहे. त्या माझी विनंती आहे की ते अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावी. आणि दुसरा फेज जे रनिंग ट्रॅक जो पहिल्या फेज मध्ये आहे ते आम्ही मागच्या वेळेस सांगितले की रनिंग ट्रॅक रद्द करावी, तर दुसऱ्या फेज मध्ये करावे. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सरकारला की सार्वजनिक विभागाचे सुपरिटेंडेंट ऑफ इंजिनिअरिंग आणि एक्झिक्युटिव्ह ऑफ इंजिनिअरिंग यांना दुसरा फेजचं तात्काळ इस्टिमेट बनवून शासनाकडे सादर करावा आणि ज्या लोकांनी ज्या ठिकाणी अतिक्रमण केला ते सुद्धा अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे. सुनील भुसारा साहेब. काम करण्यात येईल. आणि सुनील भुसारा. एक मिनिट, चामोर्शी पालघर जिल्ह्यामध्ये सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये जर 100 मुलं आपल्या आदिवासी भागातली भरतीला गेली तर आपल्याकडे जे आदिवासीचे प्रश्न आहेत त्यामध्ये आपली जी शरीर रचना आहे त्यामध्ये 2 ते 3 सेंटीमीटर उंचीचं जे परिमाण आहे ते परिमाण गडचिरोलीमध्ये त्याला सवलत दिलेली आहे. परंतु गडचिरोली व्यतिरिक्त इतर जे आदिवासी भाग आहेत त्या भागांमध्ये सवलत दिलेली नाही. त्यामुळं 100 जर मुलं आपल्या भागातली भरतीला गेली तर त्यातली 80 मुलं त्यांना परत येतात. काल परवा 2 विद्यार्थिनींनी त्या ठिकाणी मोखाडा तालुक्यामध्ये त्यांना बाहेर केल्यानंतर घरी येऊन त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जेवढे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील ही जी उंचीची सवलत आहे जी गडचिरोलीला आहे ती सवलत सर्व आदिवासी जिल्ह्यांना लागू करावी. आणि त्यामुळं जेवढेही आदिवासीची शरीर रचना आहे, कुपोषण असेल किंवा
लवकर होणारे लग्न असतील, त्यामुळे हा फरक आपल्या जीन्समध्ये आपल्याला माहिती आहे त्याबद्दल. तर त्यामुळं जी सवलत गडचिरोलीला आहे ती सवलत मेळघाट, नंदुरबार किंवा संपूर्ण जे ट्रायबल जिल्हे आहेत आदिवासी जिल्हे त्यांना लागू करावी. आणि आपलेच ग्रामपंचायत कर्मचारी, रुग्णवाहिका चालक आणि आपल्या अंगणवाडी सेविका आणि आपले कला क्रीडा शिक्षक हे उपोषणाला बसलेले आहेत तिथे कालपासून भर पावसामध्ये. त्यांच्याकडे कोणाला लक्ष नाही. आपण एक बैठक त्यांचे त्वरित लावून त्यांचे समय सोडवावे अशी विनंती करतो. धन्यवाद. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, मी एक अतिशय गंभीर बाब सभागृह समोर मांडित आहे. अध्यक्ष महोदय, जी व्यक्ती हयात नाहीये त्यांची फेसबुक अकाउंट, त्यांचे ट्विटर अकाउंट हे चालू राहतात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय लोकांना ह्या फेसबुक अकाउंट मधून फेक प्रचार अपप्रचार केला जातो आणि त्याचबरोबर काही लोकांना पैशाच्या बाबतीत सुद्धा फसवलं जातं. तर असे जे हयात नाही आहेत पण त्यांचे फेसबुक अकाउंट चालू आहेत, त्यांचे ट्विटर अकाउंट चालू आहे, ह्याच्यावरती सायबर क्राईमच्या माध्यमातून सरकार ह्याच्यावर कारवाई करणार का? अतिशय गंभीर आहे सर. माणूस हवा. इकडे मंत्री महोदय थांबा ना जरा. थोडक्यात संपवा. नाही, मला इकडे गृहराज्य मंत्री आहेत, त्यांना विचारायचंय की कायद्याने गुन्हा आहे किंवा नाही. गुन्हा आहे तर त्याच्यावर काय कारवाई करणार? महोदय, सन्मान्य मनीषाताईंना जर कुठल्या नावाचं फेसबुक अकाउंट ती व्यक्ती मरण पावल्यानंतर सुद्धा चालू असेल असं जर काही स्पेसिफिक तक्रार असेल तर त्यांनी नावासह तसं पत्र द्यावं, त्याची चौकशी केली जाईल. नागपुरातील अतिशय महत्वाचा विषय आहे. आपण पाहिलं असेल की मागच्या पावसाळ्यामध्ये नागपूर शहर पाण्यात डुबलं होतं. लोकांचं करोडो रुपयांचं नुकसान झालं, गाड्या पाण्यामध्ये डुबल्या, लोकांचे घरं वाहून गेले आणि अशा परिस्थितीत शासनाने त्यांना आतापर्यंत मदत केलेली नाही. हा वेगळा भाग आहे. परंतु आता ज्या पद्धतीनं नागपूर शहरामध्ये नाल्याच्या दुरुस्तीचं काम होऊन झालं ते अत्यंत संथ गतीने होऊन झालं आणि येणारा पावसाजवळ अजून लोकांच्या घरात पाणी घुसण्याची शक्यता आहे. आणि महामेट्रो जी महाराष्ट्रामध्ये मेट्रोची निर्मिती करून झाली त्या मेट्रोनी 7 वंडर्स नावाचं एक तलावाच्या काठाने एक सेलिब्रेशन हॉलचं बांधकाम केलेलं आहे आणि मला वाटतं ते अनधिकृत आहे. कुठलीही परवानगी त्याच्यासाठी मिळालेली नाही. आणि हे जर बांधकाम झालं तर अजून नागपूर शहरातील घरांना धोका आहे. म्हणून तात्काळ शासनानं महामेट्रोला निर्देश द्यावे दादा की हे बांधकाम झालं तर मला वाटतं मागच्या वेळेस जितकं नुकसान झालं त्याच्यापेक्षा जास्ती नुकसान यावर्षी होणार आहे. पावसाळा तोंडावर आहे. तर अत्यंत तातडीची गरज आहे की महामेट्रोला शासनाने निर्देश देऊन ते अतिक्रमण काढावं आणि पाणी जाण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा जेणेकरून लोकांचे घर पुन्हा पाण्यामध्ये डुबताल नाही. अशी मागणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे. दादा आपण निर्देश द्यावे शासनाला. मामा. अध्यक्ष महोदय, उजनीमध्ये मध्यंतरी एक बोट बुडून 6 लोक त्या ठिकाणी मयत झालेली होती. त्यापैकी एक कुटुंबच पूर्ण त्याच्यामध्ये 4 जणांचं गेलेलं होतं. तर त्याला मदत मिळत असताना आपल्याकडं अडल्ट असलेला 6 लाख रुपये दर आहे आणि लहान मुलांना 4 लाख रुपये दर असल्यामुळं त्या लहान मुलाचे पैसे मिळत असताना काही GR मुळे अडचण निर्माण झालेले. आदरणीय दादांना माझी विनंती आहे की आपण इतर बाबतीत कमी वय असेल तर त्याला जास्त रक्कम देतो. माझी दादांना विनंती आहे की बाबा ह्या लहान मुलांच्या बाबतीत तशा पद्धतीनं विचार करून जो आपला दर आहे की अडल्टसाठी 6 लाख रुपये आपण मदत देतो आणि इकडे 4 लाख रुपये लहान मुलांसाठी देतो. तर त्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की उलट लहान मुलांसाठी ह्या रकमेमध्ये जास्तीत जास्त वाढ करावी आणि अशा प्रकारचे ऍक्सिडेंट होणार नाहीत ह्या दृष्टीनं कलेक्टरांना सूचना देऊन त्यामध्ये नियमावली काय करता येते का याकडे लक्ष द्यावं आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्याचे पैसे द्यायची व्यवस्था व्हावी एवढी विनंती. अध्यक्ष महोदय, प्लेसमेंटच्या नावावर अनेक तरुणांची फसवणूक होणं चालू आहे.
आमच्या ठाणे शहरामध्ये देखील जवळजवळ 85 खोटी प्लेसमेंटची ऑफिसेस आहेत आणि त्या ठिकाणी शेकडो तरुण पैसे भरून 2,000, 3,000, 5,000, 10,000 कुठेतरी आपल्याला रोजगार मिळेल पदवीधर तरुण अशा पद्धतीचे लाईन लावून असतात. या प्लेसमेंटला कुठे रजिस्ट्रेशन नाही, त्यांचं कुठे परमनंट ऑफिस नाही आणि राजरोसपणे शेकडो तरुणांची लाखो रुपयाची फसवणूक त्या निमित्ताने चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे ही बाब जी आहे ती कमिशनरच्या आम्ही निदर्शनास आणली. काही तर तरुणांना आम्हीच न्याय मिळवून दिला, परंतु एवढ्या मोठ्या संख्येने ही ऑफिसेस आहेत की या ऑफिसेसला तातडीने टाळं ठोकण्याची गरज आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची गरज आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे तरुणांची फसवणूक होते आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की याबाबत तातडीने कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत आणि म्हणून मुद्दाम मी आपल्या माध्यमातून त्यांचं लक्ष वेधू इच्छितो. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना महाराष्ट्रातल्या गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण करणाऱ्या 500 स्क्वेअर फुटापर्यंतच्या सगळ्या लोकांचा सर्वे पूर्ण झाला आणि सर्वे पूर्ण होऊन त्यांचं अतिक्रमण कायम करण्याबद्दलचा निर्णय घेऊन तत्कालीन प्रांताधिकाऱ्यांच्याकडे निर्णय दिला. त्यांनी एक चौकशी रिपोर्ट करून त्यांच्याकडचा अहवाल तयार झाला आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण करणाऱ्या सगळ्या नागरिकांना आता अतिशय आपल्या हक्काची घरं मिळतील आणि ते निवांत राहतील. अनेक वर्षानुवर्ष हे सगळे लोक राहतात, त्यामुळे साहजिकच सगळ्यांच्याच खूप अपेक्षा होत्या. दुर्दैवानं कोणीतरी मध्यंतरी एक कोर्टात गेले आणि कोर्टानं हायकोर्टने एक ऑर्डर केली की सगळ्याच जे काही अतिक्रमण केलेले लोक आहेत त्यांना काढा. यामुळं सगळ्या राज्यामध्ये गजब माजला, आंदोलन मोर्चे सुरू झाले. सगळेच लोक, लोकप्रतिनिधी, सगळेच लोक त्या सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी पुढे आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सर्वच लोकांनी त्यांना न्याय देण्यासाठी धावपळ केली, ॲफिडेव्हिट घातलं. आता कालच्या बजेटमध्ये भरभरून आपण सगळ्यांना दिलं, कुठलाही घटक नाराज व्हावा अशा पद्धतीची कुठली एक कसर सोडलेली नाही. परंतु या सगळ्या गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण केलेल्या अनेक वर्ष आपल्या हक्काचं घर आपल्याकडे राहावं अशा पद्धतीची भावना ठेवणाऱ्या या सगळ्या लोकांसाठी सुद्धा शासनानं निर्णय घेणं अपेक्षित आहे. मधल्या टप्प्यामध्ये मुलकीपट जमिनी असतील, सरकारी हक्कातील जमिनी असतील, त्यांच्या अतिक्रमणाला कायम करण्याचा निर्णय दादाजी झाला, परंतु या गायरान जमिनी मात्र अद्याप त्याच्याबद्दलचा निर्णय झाला नाही. माझी अशी विनंती आहे की याच अधिवेशनामध्ये त्याबद्दलची जी काही भूमिका घेता येईल ती घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण केलेल्या परंतु अनेक वर्ष त्यांचं घर स्वतःच्या नावावर नसणाऱ्या सगळ्या लोकांना न्याय देण्याबद्दल शासनानं योग्य पद्धतीची भूमिका घेण्याबद्दल आपण निर्देश द्यावेत आणि सगळ्या लाखो या सगळ्या नागरिकांना सुद्धा दिलासा द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. मांडू इच्छितो. सन्माननीय अर्थमंत्री उपमुख्यमंत्री दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या भांडूप विभागामध्ये कुकरेजा कॉम्प्लेक्समध्ये सावित्रीबाई फुले सुषमा स्वराज मेटर्निटी हॉस्पिटल आहे. अचानक त्या दिवशी लाईट गेली, सिझरिंगचं ऑपरेशन सुरू होतं आणि त्यावेळेला लाईट गेल्यावरती मोबाईलच्या टॉर्चवरती ऑपरेशन करत असताना तो बच्चू दगावला आणि दुसऱ्या दिवशी ताबडतोब त्या ठिकाणची त्यांची माता सायन हॉस्पिटलला शिफ्ट केली, माताही दगावली आणि त्या ठिकाणी जनरेटरचा बॅकअप असताना तो सुरू झाला नाही. आजही तो जनरेटर बंद अवस्थेमध्ये आहे. भांडूपमध्ये मॅटर्निटी हॉस्पिटल 2 आहेत, एक सावित्रीबाई फुले आहे, एक सुषमा स्वराज आहे. सावित्रीबाई फुले हे मॅटर्निटी हॉस्पिटल आज बंद अवस्थेमध्ये आहे, त्याला सी कॅटेगरीमध्ये डिक्लेअर केलेलं आहे आणि सुषमा स्वराजला आता कोणत्याही प्रकारचं सिझरिंग ऑपरेशन होत नाही आहे, त्यामुळे फार त्रास होतोय. मी विनंती करतो की जनरेटर हे ताबडतोब बॅकअप मिळाला पाहिजे. तो जनरेटर आज टेंडर सिस्टीम मध्ये त्याला रिपेअरिंगला त्याला दिलेला आहे. आता 1 महिना होत आलेला आहे, पण तरी पण त्या बाबतीत काही त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेली नाही. अत्यंत गैरसोय त्या ठिकाणी होते आणि अध्यक्ष महोदय आपल्याला सांगू इच्छितोय, जे काय या ठिकाणी जे कुटुंब आहे त्याच्या कुटुंबाला शासनातर्फे अनेक वेळेला अशा प्रकारचे जर अपघात झाले काय झालं तर त्याला मदत दिली जाते. त्या कुटुंबाला 25 लाखाची मदत देखील त्या ठिकाणी देण्यात यावी अशा प्रकारची या ठिकाणी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महोदय, नागपूर टू गोवा शक्तीपीठचं महामार्गाचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय थोडक्यात मांडा, म्हणजे बाकीच्यांना 1-2 जण लगेच सुरू करू.
दोन मिनिटात एक मिनिटात सुरू. 2 मिनिट. शक्तीपीठचं महामार्गाचं काम, भूसंपादनाचं काम चालू आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 60 गावातून हा महामार्ग जाणार आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 27,000 एकर भूसंपादन होणार आहे. यामध्ये बरेच शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. बरेच शेतकरी अल्पभूधारक आहेत, ते भूमिहीन होणार आहे आणि माझ्या मतदारसंघातून 5 गावातून हा मार्ग जाणार आहे आणि माणगावमध्ये शेतकरी आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसलात, पण त्यांच्यावर गुन्हा नोंद होत आहे. हे काय अतिरेकित आहेत काय? शेतकरी आहेत, आपल्या मागणीसाठी ते बसलेले आहेत. त्यामुळे शासनाकडे विनंती करतो की काय तर सहानुभूतीपर विचार केला पाहिजे. आधी गुन्हा माग की आत्ताच माझ्या हातामध्ये कागद आहे आणि चिठ्ठी आली की जोगेश्वरीमध्ये पीएमजीपी कॉलनी आहे. माननीय उपमुख्यमंत्री इकडे आहेत आणि या पीएमजीपी कॉलनीच्या रिडेव्हलपमेंट संबंधी मागील अनेक वर्ष या सभागृहामध्ये लक्षवेधी आणली, गृहमंत्र्यांनी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं, परंतु ही रिडेव्हलपमेंट होत नाही. याच कॉलनीमध्ये आज धनलक्ष्मी सोसायटी रूम नंबर 22 मुदलियार यांच्या घराचा स्लॅब कोसळला. ही घटना आहे रात्रीची आणि आज सकाळी 11A रूम नंबर 5 कृष्णा खाडीगावकर यांच्या घरातील वरचा स्लॅब मोठ्या प्रमाणात कोसळला. त्यांची पत्नी आजारी होती, ती वाचली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने स्लॅब कोसळून या कॉलनीमध्ये सतत घटना घडत आहेत आणि उद्या आज ही इमारत कोसळली तर अनेक लोक मृत्युमुखी पडतील. याबाबत सरकारने गांभीर्याने लक्ष घालून याबाबतचा रिडेव्हलपमेंटचा निर्णय लवकर घ्यावा, अन्यथा या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या लोकांना जबाबदार कोण असणार याचं देखील या ठिकाणी उहापोह या सरकारने करणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की मानवतेच्या दृष्टीतून माननीय उपमुख्यमंत्री आपण लक्ष घाला आणि याबाबतचा निर्णय लवकर घ्या, जेणेकरून यांचे प्राण वाचतील. एक अतिशय वाईट घटना, एक नाही 2 घटना अमरावती जिल्ह्यामध्ये घडल्या, ज्याच्यावर मी आदरणीय उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छिते. चांदूर रेल्वे म्हणून एक पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी मेश्राम नावाच्या मुलाला खूप मारहाण झाली, त्याचा मृत्यू झाला. त्याचा ज्या वेळेला पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळेला त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला हे लक्षात आलेलं आहे. असंच एक घटना झाली गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये. अमरावती कमिशनरेटच्या अंडरमध्ये एक नेपाली बाई होती, त्या नेपाली बाईला खूप मारलं. तिच्यावर डाऊट होता तिने चोरी केली म्हणून. नंतर ते सिद्ध झालं की त्या बाईनी चोरी केली नाही, पण त्या बाईला इतकं मारलं की तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं आणि ती मग झुंजत होती त्या हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत उपमुख्यमंत्री साहेब माझी आपल्याला, शंभूराजे देसाई साहेब माझी आपल्याला विनंती आहे की ह्याच्यावर ऍक्शन घेणं गरजेचं आहे. तातूर ऍक्शन वुमेन्स कमिशननी नोट घेतली याची आणि म्हणून त्या नेपाळी बाईला मारणाऱ्यावर तातूर ऍक्शन झाली आणि चांदूर रेल्वेचा जो PI आहे त्याच्यावर अजून काहीच ऍक्शन झालेल्या नाहीत. या अशा घटना महाराष्ट्रामध्ये वाढतायत आणि या त्यांच्यावर थोडासा निर्बंध आला पाहिजे. मारहाण पोलिसांनी दादागिरी करावी, पण कशासाठी करावी हाही विषय आहे. पोरं जर मरत असतील आणि तिथे जर येणारे ते त्यांच्यावर जर अशा प्रकारे वार होत असतील तर याच्यावर सरकारने गांभीर्यानं या ठिकाणी घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात तिसगाव तालुका पाथर्डी इथं 2 मिनिटं या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. या प्रकरणाचा संबंधित SP कडनं तातडीनं अहवाल मागवला जाईल आणि SP कडनं देखील आणि CP कडनं देखील अहवाल मागवला जाईल आणि जे कोणी या अहवालामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर उचित कार्यवाही केली जाईल. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये तिसगाव तालुका पाथर्डी इथं देखील काही गायरान जमिनीवरती खूप वर्षापासून गोरगरीब समाजाची माणसं राहतात. हातावर त्या ठिकाणी पोट असणारी माणसं आहेत आणि त्यांच्या काही एक जण कोर्टात गेल्यामुळे त्यांना उठवण्याचा निर्णय कोर्टाने दिलेला आहे. माझे शासनाला 2 विनंती आहेत की खरं ह्या गायरान जमिनीचा प्रश्न हा राज्यभर सगळीकडे आहे. ज्यांना गोरगरीब माणसं, काही जागा नसते अशी माणसं त्या ठिकाणी वर्षानुवर्षापासून राहतात. श्रीमंतांचं जाऊ द्या, पण याच्यावरती शासनानं तात्काळ काहीतरी धोरण घ्यावं की ज्यांचे बिचारांचे संसार उघड्यावरती येण्यापासून वाचतील. आणि दुसरा विषय की आता सकाळी पण झालं होतं की जून ते सप्टेंबर पावसाळ्यामध्ये प्रशासनाला यांच्यावरती कारवाई करता येणार नाहीत, तर जिल्हा प्रशासनाला शासनाने तसे आदेश
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना इथं सांगावं, नाही तर पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये जर 400 कुटुंब आहेत, थोडे थडकी नाहीत, तर तो देखील आदेश शासनाने जिल्हा प्रशासनाला द्यावा आणि सप्टेंबर पर्यंत काहीतरी धोरण शासनाने याच्यावरती राबवावं. अध्यक्ष महोदय, मी दादा मला उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, मला आपल्याला एक खरंच महत्वाचा विषय निदर्शनास आणून द्यायचा की अध्यक्ष महोदय, मला ज्ञानराधा नावाची मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांचं जवळजवळ 100च्या वर क्रेडिट सोसायटीचे वेगवेगळे शाखा आहेत आणि अध्यक्ष महोदय, काही शेकडो कोटी, 1000 कोटीच्या दरम्यान जवळजवळ त्यांच्या ठेवी असतील. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की कम्प्लिटली हा जो काही क्रेडिट सोसायटी आहे ही आता त्यांची ठेवी त्यांनी चुकीच्या मार्गाने वापरल्या. त्यांचे वेगवेगळे उद्योग, आपण द कुटे नावाचं आपण तुम्ही पाहताय की ऑइल आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळे रिअल इस्टेटमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे अध्यक्ष महोदय त्यांचा संपूर्ण बिझनेस कदाचित तिकडे लॉस झाला असेल, काय झाला असेल, पण आज या क्रेडिट सोसायटीच्या सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे जे वापस काढायचे अध्यक्ष महोदय ते मिळत नाहीत. गोरगरीब लोकांनी थोडं यांनी आकर्षक व्याजदर दिल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं ठेवी ठेवण्यात आल्या आणि छोट्या माणसांच्या ठेवी आहेत. म्हणजे अगदी कुणाचं 50,000 असेल, काबाड कष्ट करून रोजंदारी करून 1 लाख रुपये ठेवला असेल, पण अशी खूप संख्या आहे आणि त्या सगळ्या संख्येच्या लोकांना आज अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीने त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. काही लोकांच्या तर मोठ्या धनिकांच्या 1-1 कोटीच्या पण आहेत, 2-2 कोटीच्या पण आहेत. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे, त्यांना मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, मुलींच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भाने अत्यंत गांभीर्याने माझं म्हणणं आहे आदरणीय दादांनी यामध्ये लक्ष घालावं आणि कुठल्याही परिस्थितीत या लोकांचे ठेवीचे पैसे कसे वापस दिले जातील. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर 25 केसेस दाखल झालेल्या आहेत, 25 केसेस पोलीस स्टेशनला दाखल झाल्यात, पण त्याच्यात काही होत नाही, वेळ काढूपणा चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ ऑक्टोबर पासून तर आज आता जून आहे, म्हणजे जवळजवळ 8-9 महिने झाले धरणे आंदोलन, रस्ता रोको, उपोषण सगळे मार्ग झाले अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा प्रश्न सुटत नाही आणि म्हणून आता आत्महत्या केल्याशिवाय या लोकांना गत्यंतर राहिली नाही अशी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे. आणि त्यामुळे अशा घटना घडण्याच्या अगोदर आता खूप म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेलंय. या दृष्टिकोनातून ताबडतोबीनं त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून, काय जे सुरेश कुटे असतील, त्यांच्या मिसेस असतील, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून अध्यक्ष महोदय हे पैसे दिले पाहिजेत, अन्यथा हा फार मोठ्या पद्धतीने अन्याय लोकांवर होईल असं माझं या निमित्ताने सूचना आहे. अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य राजेश टोपे साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, मगाशी कोल्हापूरचे आमदार आंबेडकर साहेबांनी एक मुद्दा माझ्याकडे एक पत्र दिलंय, मी त्याच्याबद्दल सहकार सचिव, सहकार आयुक्त आणि संबंधित अधिकारी यांची एक बैठक लावलेली, ती अधिवेशनाच्याच काळात आहे, ती पुढच्या आठवड्यात. त्याच बैठकीमध्ये हाही विषय घ्या, यांनाही बोलवा आणि त्याच्याबद्दलचा काय निर्णय असेल तो मी घेतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या शासनानं 1 रुपयात पीक विम्याचा चांगला विषय घेतला आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विमाही काढला. माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी तक्रारी केल्या आणि कंपनीने अनेक सर्वे असे केले ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या सह्या नाही, तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या सह्या नाही आणि सर्वे झाले म्हणून सांगत आहेत आणि आजूबाजूच्या शेतांना लाभ मिळाला आणि मधल्या शेताला लाभ मिळत नाही, अशा अनेक घटना, अनेक तक्रारी आहेत. त्यामुळे त्या संदर्भात चौकशी करून त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळण्याबाबत निर्देश द्यावी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, या पेरणीच्या आणि या सगळ्या सीझनमध्ये शेतकऱ्यांच्या जे काही शासनाचं अनुदान मिळते, मग 6,000 रुपये असतील, केंद्राचे 6, राज्याचे 6 किंवा इतरही अनुदान, तर त्या अकाउंटला होल्ड लावून ते पैसे थांबवण्यात येत आहेत. बँकांना या संदर्भात शासनाच्या वतीने निर्देश स्पष्ट घेत जाणं आवश्यक आहे, असं करता येत नाही. ते होल्ड काढून त्यांना ते पैसे देण्यात यावे अशी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, अनेक पुनर्वसनाची गावं आहेत ज्यामध्ये पुनर्वसन गावाचं झालं, त्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात गोधन होतं, जनावरं होते, परंतु पुनर्वसन करताना त्यांना गायरानाची जमीनच मिळाली नाही. म्हणजे गाव तिथं वसलं जाऊन परंतु त्यांच्या गोधनाकरता चरायचं क्षेत्रच उरलं नाही. त्यामुळं तिथं इकलाशी जमीन नाही. त्याच्यामुळे शासनानं
भूसंपादन करून त्या पुनर्वसनातील जे गावं जिथं अशी परिस्थिती आहे त्या सर्व गावांना गाय चराईसाठी जमीन उपलब्ध करून द्यावी अशी विनंती आहे. राजू नवगरे शेवट. शेतकऱ्यांच्या विषयीचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यक्तिगत विहिरी असतील, सार्वजनिक सिंचन विहिरी असतील व गोठ्याच्या बांधकामाचे अजूनही पैसे मिळत नाहीत अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यातील कित्येक शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. व्यक्तिगत कुशल बिल असू द्या, व्यक्तिगत सिंचन विहिरीचं बिल असू द्या किंवा सार्वजनिक विहिरीचं बिल असू द्या, आपण शासनाने जी योजना घोषित केली की मागेल त्याला गोठा देण्याची आणि विहीर देण्याची, पण जर या घोषणेमुळे लोकांनी विहिरी केल्या आणि तिथं शासन दरबारी अर्ज करून पण तरी सुद्धा त्यांना एक वर्षापासून अजून पैसे भेटत नाहीत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत व्हावं. मनोहरराव आंबर्डे घ्या. 2022 मध्ये नांदेड महानगरपालिका या ठिकाणी वाढीव आराखडा मागवला होता, पण त्या संबंधित अधिकाऱ्यांनी चुकीचा आराखडा केला आणि येणे आणि गुंटेवारी ही जागा आरक्षित केली. त्या ठिकाणी नांदेड जनतेनं व स्थानिक आमदारांना हा आराखडा रद्द करावून मागणी केली, पण शासनाने तो आराखडा रद्द केला. पण संबंधित महानगरपालिकेला त्या लाभार्थ्या येणे आणि बांधकाम परमिशन या जागा विकता येत नाही हे अनेक निर्देश शासनाने महानगरपालिकेला कळवले नाहीत. ते ताबडतोब तुमच्या माध्यमाला कळवावे ही विनंती. आता आपण माननीय राज्यपालांच्या सुरू राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आपण चर्चा सुरू करत आहोत. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील चर्चा आज शनिवार दिनांक 29 जून 2024 व सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही दिवसांचे कामकाज लक्षात घेता सर्वसाधारणपणे पहिल्या दिवशी 3 तास व दुसऱ्या दिवशी 4 तास याप्रमाणे अंदाजे एकूण 7 तास चर्चेकरिता उपलब्ध आहेत. मंत्री महोदयांच्या उत्तरासह सत्तारूढ पक्षाला निम्मा वेळ व विरोधी पक्षाला निम्मा वेळ देण्यात येईल. प्रस्तावकांच्या भाषणांसाठी 15 मिनिटे देण्यात येतील व प्रस्तावाला पाठिंबा देणारे अनुमोदक यांना 10 मिनिटे देण्यात येतील. या सन्माननीय सदस्यांना चर्चेत भाग घ्यावयाचे आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत माझ्याकडे 10 मिनिटात पाठवावी. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल. या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावर सदस्यांकडून काही सुधारणा सुचविण्यात आल्या आहेत. सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांना वितरित केली आहे. यानंतर चेतनजी तुपे सन्माननीय सदस्य यांची चर्चेला सुरुवात. होणार आहे का नाही होणार आहे हे आज 3 तास आता तुम्ही म्हणाले. सांगितलं ते आज नाही शक्य. कसं होईल आपण सोमवारी विरोधी पक्षानं चर्चा घेण्याची विनंती केली आहे तर आज नाहीये. आता आज ही राज्यपालांच्या याच्यावर चर्चा होईल आणि सोमवारी जशी वेळ भेटेल त्यानुसार निर्णय घेतला जाईल. अध्यक्ष महोदय एकदा कोणी सुरुवात करायची एकदा क्लिअर करा म्हणजे तुमच्या आदेशाप्रमाणे सुरुवात करता येईल. राज्यपालांच्या अभिभाषणाला आमदार चेतनजी तुपे हे अनुमोदक आहे म्हणून सुरुवात त्यांनी पहिली करावी लागेल आणि त्याच्यानंतर विरोधी पक्ष. मी आपल्या अनुमतीनं पुढील प्रस्ताव मांडतो. राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरता जमलेले विधानसभेचे सदस्य
त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालाच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी मी उभा आहे. राज्यपालांचे अभिभाषण हे शासनाच्या धोरणावर प्रकाश टाकणारे असल्यामुळे आपण हे राज्य कोणत्या दिशेनं पुढे जाणारे, अग्रेसर राहणारे याचं दिशादर्शक हे भाषण आहे असं मी मानतो. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे शासन छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महान द्रष्टे व समाज सुधारक यांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शाचे अनुसरण करत असल्याची स्वच्छ आणि स्पष्ट ग्वाही या अभिभाषणामध्ये आहे. या अभिभाषणातील प्रत्येक मुद्दा याचा दिशानिर्देश करतो. यावर समग्र अशी चर्चा अध्यक्ष महोदय होणार आहे, परंतु काही ठळक बाबींचा मी उल्लेख करणार आहे. कुठलंही राज्य हे जर अध्यक्ष महोदय पुढे न्यायचं असेल, प्रगतीपथावर न्यायचं असेल, तर राज्याचा एकूण सर्वांगीण विकास हा महत्वाचा ठरतो. राज्याचं उत्पन्न किती आहे, राज्यामध्ये काय पद्धतीने उद्योग व्यवसाय चालू आहेत, राज्यामध्ये दरडोई उत्पन्न किती आहे, या सगळ्याचा आलेख मांडल्यानंतर राज्य आपलं किती प्रगतीपथावर आहे हे समजतं. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की या देशामध्ये आपला महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र हा कायम अग्रेसर राहिलेला आहे आणि तो अग्रेसर ठेवण्यासाठी आत्ताचं शासन हे कटिबद्ध आहे. त्याच्यासाठी अनेक पावलं उचलली जात आहेत, उचलली गेलेली आहेत. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की महाराष्ट्र या देशातलं एक अग्रगण्य असं औद्योगिक राज्य आहे आणि ही आकडेवारी मी आपल्या समोर ठेवतोय की देशाच्या एकूण स्थूल उत्पन्नापैकी महाराष्ट्राचा वाटा हा जवळजवळ 14.2% आहे. या देशामध्ये अनेक राज्य आहेत, पण एकटं महाराष्ट्र राज्य 14.2% इतका वाटा या देशामध्ये देत आहे आणि हेच या राज्याच्या प्रगतीचं द्योतक आहे. नुसतं याच्यात नाही तर देशाचा जो काही एकूण व्यवसाय आहे, जी काही निर्यात परदेशाची होते, याचा सुद्धा महाराष्ट्र हा अध्यक्ष महोदय अग्रेसर आहे. आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर भारताच्या एकूण निर्यातीपैकी महाराष्ट्राचा वाटा हा 17.3% आहे. म्हणजे 1/5 जोपर्यंत जवळपास महाराष्ट्र राज्य देशाच्या निर्यातीपैकी वाटा उचलतं. त्यामुळे याही क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी या देशाची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन करायचं उद्दिष्ट आपल्या समोर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राने स्वतःचा वाटा उचलायचं ठरवलंय. महाराष्ट्राने सुद्धा स्वतःला उद्दिष्ट घालून दिलंय, शासनाने उद्दिष्ट घालून दिलंय की यापैकी 20% म्हणजे $1 ट्रिलियन ची अर्थव्यवस्था साध्य करण्याचं महत्वाकांक्षी लक्ष्य शासनाने आपलं घालून घेतलेलं आहे. यावर्षी याचा अंमलबजावणी करायची म्हणून सामायिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत 61,576 कोटी रुपये इतकी गुंतवणूक असलेले 75 प्रकल्प मंजूर करून घेतलेले आहेत. त्यामुळं या राज्यामध्ये रोजगाराच्या अनेक संधी
युवकांना निर्माण होणार आहेत. त्याचप्रमाणे परकीय गुंतवणूक देशामध्ये येत असते. ती परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात जास्तीची यावी, ती आकर्षित व्हावी, याच्यासाठी सतत शासन प्रयत्न करत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून या सगळ्या प्रयत्नाचं फलित म्हणून आज देशामध्ये महाराष्ट्र राज्य परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यामध्ये सर्वोच्च स्थानावरती आहे. राज्यात 65,500 कोटी रुपयाची थेट परकीय गुंतवणूक झालेली आहे. आणि सांगायला अतिशय अभिमान वाटतो, या सरकारने केलेल्या कामगिरीचा अतिशय अभिमान वाटतो की संपूर्ण देशामध्ये एकंदर जी परकीय गुंतवणूक आलेली आहे त्याच्या 37.78% म्हणजे जवळजवळ 39% गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात सरकार यशस्वी झालेलं आहे. त्याचप्रमाणे जानेवारी 2024 मध्ये दावोसमध्ये जी आर्थिक परिषद झाली त्या परिषदेमध्ये 3,53,000 कोटी रुपयापेक्षा अधिक रकमेचे सामंजस्य करार करण्याचा विक्रम महाराष्ट्र राज्याच्या नावावरती आहे. आणि याच्यामुळं राज्यामध्ये 2 लाखापेक्षा अधिक रोजगार निर्मिती अध्यक्ष महोदय होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शिक्षित, कौशल्यप्राप्त किंवा अकौशल्यप्राप्त अशा अनेक युवकांना रोजगार मिळण्यास याच्यामुळे चालना मिळणार आहे. राज्याची एका बाजूला ही घौडदौड असताना निर्यात पण वाढली पाहिजे राज्याची. याच्यासाठी महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण हे राज्यानं जाहीर केलेलं आणि त्याच्या अनुषंगाने नवी मुंबई येथे औद्योगिक क्षेत्रामध्ये 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक जेम्स आणि ज्वेलर्स पार्क उभारण्यासाठी शासनाने केलेली आहे. याच्या माध्यमातून एक जेम्स आणि ज्वेलरी पार्क उभारण्यात येईल आणि त्याच्यातून मोठा असा महसूल सुद्धा राज्याला उत्पन्न होईल आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे जवळपास 1 लाख रोजगार या क्षेत्रामध्ये निर्माण होतील. अनेकांना स्वतःचा व्यवसाय करायचं स्वप्न असतं, ते सुद्धा या माध्यमातून अध्यक्ष महोदय साकारता येईल. त्याचप्रमाणे शासनाने नांदगाव पेठ अमरावती विदर्भामध्ये सुद्धा PM मित्र पार्क हे उभं करण्यासाठी 1,000 एकर जमीन संपादित केलेली आहे. त्याच्यामुळे सुद्धा रोजगारामध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे. औषध निर्माण हे अतिशय महत्वाचं आहे, पण त्याच्यासाठी बल्कमध्ये ड्रग निर्माण करावी लागतात. त्यासाठी सुद्धा रायगड जिल्ह्यातील दिघी या ठिकाणी 1,000 हेक्टर जमीन राखून ठेवलेली आहे, ज्याच्यामुळं औषध निर्माणाला सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चालना मिळणार आहे. त्याचप्रमाणे वस्त्रोद्योग धोरण सुद्धा शासनाने 2023 ते 2028 घोषित केलेलं आहे आणि त्याच्यात 25,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आकर्षित होईल आणि पुढील 5 वर्षात 5 लाख नोकऱ्या निर्माण होतील. अशा प्रकारची उद्दिष्ट ठेवून शासन काम करीत आहे. सगळ्यात महत्वाचा विषय आहे हे राज्याच्या प्रगतीचं मी सांगितलं, पण आज आपल्या पुढं पर्यावरणाचा विषय अतिशय महत्वाचा आहे आणि पर्यावरणाचा विषय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा पण आहे आणि शासन पर्यावरणाच्या प्रती अतिशय संवेदनशील आहे आणि पर्यावरणावरती अतिशय बारकाईने काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गाड्या कार्बन उत्सर्जन करतात आणि संपूर्ण जगामध्ये ज्या काही वाहतुकीसाठी वापरण्यात जाणाऱ्या गाड्या आहेत यांचा कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही सगळं कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी शासनानं राज्याला हरित हायड्रोजन आणि तत्सम पदार्थ निर्माण करण्याचं धोरण आखलेलं आहे. हरित हायड्रोजन धोरण याच्यामध्ये 2,76,00,000 रुपयाची गुंतवणूक असलेलं
अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पासंबंधातले सामंजस्य करार त्या ठिकाणी अनेक खासगी विकासकांबरोबर करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा 64,000 रोजगारांची निर्मिती महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. आणि असं करणारं या देशात अनेक राज्य असतील, पण महाराष्ट्र राज्य जी पावलं उचलत आहे त्याच्यामुळं निश्चित या राज्याला एक नवीन दिशा आपण सर्वजण मिळून देत आहोत. शासनानं 21 जिल्ह्यामध्ये हवामान विषय अनुकूलता आणि शेतकऱ्यांची नफा क्षमता वाढावी याच्यासाठी 6,000 कोटी रुपये खर्च करून नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प याला तत्वता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळं आधुनिकता वापरून शेतकऱ्यांना हवामानाचा कसा फायदा होईल, शेतकऱ्यांच्या दृष्टीने हवामान अनुकूलता कशी करता येईल, त्याचा अधिकचा अभ्यास कसा करता येईल आणि त्याचा शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनामध्ये काय फायदा होईल याच्यासाठी शासन लक्ष देत आहे. त्याचप्रमाणे सौर ऊर्जेमध्ये सगळ्यात जास्ती काम करणारं राज्य कुठलं असेल तर महाराष्ट्र राज्य हे सौर ऊर्जेमध्ये सगळ्यात जास्ती काम करणारं राज्य आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. सौर पंपाच्या दिशेनं आपण पावलं टाकत आहोत. कालही अर्थमंत्र्यांनी अतिरिक्त जो अर्थसंकल्प मांडलाय त्याच्यामध्ये सुद्धा सौर ऊर्जेवरती भर दिलेला आहे. त्याच्यामुळे पर्यावरण पूरकता वाढणार आहे. कृषी ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून संपूर्ण वेळ वीज देऊन त्यांचं वीज बिल माफ करण्याचं सुद्धा शासनाने धोरण घेतलेलं आहे. त्याच्यामुळं 2025 पर्यंत 7,000 मेगावॅट इतकी सौर ऊर्जा निर्माण करायचं उद्दिष्ट आपण ठेवून पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा शासनानं अतिशय अनुकूल अशी पावलं उचललेली आहेत. राज्याचा युवक हा राज्याचा कणा असतो आणि युवकाच्या दृष्टीने रोजगार हा अतिशय महत्वाचा विषय असतो. त्याच्यामुळे शासनानं ग्रामीण भागातील युवकांकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. ग्रामीण भागातील युवकांमध्ये रोजगार आवश्यक असलेली कौशल्य निर्माण व्हावीत याच्यासाठी 511 इतकी प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र सरकारनं स्थापन केलेली आहेत आणि त्याच्या माध्यमातून युवकांना कौशल्याचं प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. नक्षलग्रस्त भाग आपल्याकडे आहे अध्यक्ष महोदय. गोंदिया असेल, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये असेल, या ठिकाणच्या युवकांना सुद्धा सक्षम करण्यासाठी सरकारनं ठोस कार्यक्रम हातात घेतलेला आहे. कौशल्य विकास कार्यक्रम या 2 जिल्ह्यामध्ये विशेषतः सुरू केलेला आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये 2 नवीन औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुद्धा स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि तिथल्या लोकांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणावं, रोजगारात आणावं याच्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करत आहे. युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात याच्यासाठी शासनानं यावर्षी 1,53,000 पेक्षा अधिक रिक्त पदाची भरती प्रक्रिया चालू केलेली आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांना, युवकांना त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारनं रोजगार मेळावे सुद्धा घेतलेत. 23-24 या वर्षामध्ये 424 रोजगार मेळावे घेण्यात आले आणि त्या माध्यमातून 24,000 पेक्षा अधिक युवकांना त्या ठिकाणी विविध ठिकाणी नोकरीची संधी मिळाली. त्यामुळं विविध नोकऱ्या उपलब्ध करून देणं, कौशल्य विकसित करणं, सक्षम असे युवक निर्माण करणं हे काम शासनाच्या माध्यमातून सातत्याने करण्यात येत आहे. कामगार हा सुद्धा एक महत्वाचा घटक राज्यातला असतो. कामगारांच्या मेहनतीवरती राज्य पुढे जात असतं आणि त्यांच्या कल्याणासाठी सुद्धा सरकार अतिशय ठोस पावलं उचलत आहे. ज्या शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांची भरतीची अधिसूचना 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित केली होती आणि जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शासकीय सेवेमध्ये रुजू झाले होते अशा सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवरती जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
त्यामुळे अध्यक्ष महोदय याचा फायदा अनेक शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये इमारत आणि इतर बांधकामाचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अनेक कल्याणकारी योजना सरकारने आणलेल्या आहेत. संकेतस्थळावरती 31 लाख पेक्षा जास्ती बांधकाम कामगारांची नोंदणी केली आहे आणि सुमारे 7,11,000 बांधकाम कामगारांना थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून 941 कोटी रुपयाचा लाभ त्या ठिकाणी या सगळ्या बांधकाम कामगारांना देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे राज्यातील असंघटित कामगार जो आहे हा पण मोठा घटक आहे. यांचं सुद्धा कल्याण झालं पाहिजे. याच्यासाठी सरकारनं सामाजिक सुरक्षा लाभ व कल्याणकारी योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण महामंडळ आणि विविध उद्योगाशी संलग्न असणारी 39 आभासी मंडळे निर्माण करण्यास मान्यता दिलेली आहे आणि असंघटित कामगारांचे हक्क अबाधित राहावेत, त्यांना त्यांच्या हक्काची जे सगळे योजना आहेत, प्रकल्प आहेत त्यातून लाभ मिळावा याच्यासाठी शासन सातत्यानं प्रयत्न करत आहे. पण याच्याबरोबर आधुनिकीकरणाची कास पण धरावी लागते. त्यामुळे महाराष्ट्र शासन आधुनिकीकरणावरती भर देत आहे. आधुनिकीकरण करण्यावरती शासनाचा सातत्यानं प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामुळं राज्यात विविध शहरांमध्ये सीसीटीव्ही बसवावेत, त्याच्या माध्यमातून सर्व्हिलन्स वाढवावा, त्याच्या माध्यमातून लोकांना अधिकचा सुरक्षा प्रदान करण्यात यावी, यासाठी शासनानं अनेक शहरामध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याचा ठरवलेला आहे. त्याच्या प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग अमरावती असेल, नांदेड असेल, ठाणे असेल, अशी अनेक शहरांची नावं घेता येतील. या सगळ्या शहरांमध्ये पुढच्या काळामध्ये ही सगळी आधुनिकीकरणाची यंत्रणा बसलेली आपल्याला पाहायला मिळणार. त्याचप्रमाणे आधुनिकीकरण हे एका बाजूला होत असताना नैसर्गिक आपत्ती, त्याचं व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य, कृषी, वाहतूक नियंत्रण, देखरेख, इतक्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा आधुनिकीकरण करणं पाहिजे. ते करणं गरजेचं आहे आणि यासाठी ड्रोन सारखं तंत्रज्ञान वापरून महाराष्ट्र ड्रोन अभियानाला सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये अशा सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवता येईल, त्याची देखरेख करता येईल आणि ड्रोनच्या माध्यमातून आकाशातला तिसरा डोळा या सगळ्या गतिविधींवरती लक्ष ठेवून लोकांचं कल्याण करण्यासाठी जास्तीचं त्या ठिकाणी काम शासनाला करता येईल. आरोग्य हा सुद्धा एक अतिशय महत्वाचा मुद्दा आणि शासनाने आरोग्याकडे विशेष महाराष्ट्रातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी विशेष लक्ष द्यायचं ठरवलं. त्यामुळं शासनानं जिल्हा रुग्णालय असोत, सर्वोपचार रुग्णालय असोत, इतर शासकीय आरोग्य केंद्र असोत, यामध्ये सर्व ठिकाणी नागरिकांना मोफत उपचार देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि शासन ते करतंय हे आपण सगळेच जण पाहतोय. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन योजनांचं एकत्रीकरण करून राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारक जे आहेत व अधिवास प्रमाणपत्र धारक आहेत यांच्या कुटुंबांचा समावेश करण्यासाठी व त्याची व्याप्ती त्याच्यात वाढवलेली आहे. वार्षिक विमा संरक्षण प्रति कुटुंब 1,50,000 रुपये होतं. अध्यक्ष महोदय, विम्याचं जे कवच मिळत होतं प्रति कुटुंबाला ते फक्त 1,50,000 रुपये होतं. ते आता शासनाने वाढवून त्याची मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत वाढवलेली आहे आणि हा महाराष्ट्रातील जनतेला मिळालेला एक मोठा दिलासा आहे. प्रति कुटुंबाला 5 लाख रुपये विम्याचं कवच ही एक मोठा निर्णय शासनाने या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वसमावेशक अशा प्राथमिक आरोग्य सेवेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही योजना शासनाने सुरू केलेली आहे. हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद या महाराष्ट्रामध्ये मिळतोय. मुंबईत 30 बहुविध चिकित्सालय, 220 आरोग्य केंद्रे कार्यरत आहेत, 5 बहुविध चिकित्सालय व 43 निदान केंद्रे आरोग्य
केंद्रे उभारण्याचं नियोजित आहे. याडो नागरिकांना या योजनेचा फायदा होणार आहे. त्यामुळं या योजनेच्या माध्यमातून अजून 347 आरोग्य केंद्र उघडण्याचं शासनाने निर्णय घेतलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याची रचना शहरी आणि ग्रामीण अशी दोन्ही प्रकारची आहे. शहरासाठी अनेक प्रकल्प मी सांगितले, पण ग्रामीण विकासासाठी सुद्धा सरकार कटिबद्ध आहे. शासनानं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत राज्यातील 61,56,000 कुटुंब जोडले आहेत. आणि या सगळ्या जोडलेल्या कुटुंबांना शासनाने समुदाय संसाधन व्यक्तीचे मानधन 3,000 रुपयावरून 6,000 रुपये केलेले. पूर्वी 3,000 रुपये अनुदान मिळत होतं, आता ते 6,000 रुपये इतकं वाढवलेलं आहे. म्हणजे दुप्पट अनुदान त्या ठिकाणी शासनाने केलेलं आहे. आणि स्वयंसहायता गटाचा जो निधी होता तो 15,000 रुपयावरून तोही दुप्पट करून 30,000 रुपये इतका वाढवला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील या सगळ्या घटकांना एक मोठा मदतीचा हात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. स्वच्छ भारत अभियान टप्पा 2 अंतर्गत 90,000 घरांमध्ये वैयक्तिक शौचालय त्या ठिकाणी बांधण्यात आलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे 26,000 सार्वजनिक स्वच्छता संकुले देखील बांधण्यात आलेली आहेत. आणि या सगळ्याचं फलित म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये 28,300 गावं ही आता हागणदारी मुक्त झालेली आहेत. आणि हे एक मोठं यश मानावं लागेल, कारण शेवट स्वच्छता जिथे असते तिथे आरोग्याचे प्रश्न निर्माण होत नाहीत. त्यामुळे या माध्यमातून महाराष्ट्र राज्याला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आणि स्वच्छतेच्या दृष्टीने सुद्धा प्रगतीपथावर नेण्यात शासन यशस्वी झालेलं आहे. बाळासाहेब स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीच्या इमारती बांधकामासाठी 2,000 पर्यंत लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना 20 लाख रुपये, तर 2,000 पेक्षा जास्ती लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना 25,000 रुपये सुधारित अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण शेवट ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्या गावाचा विकास होत असतो. त्यामुळे ग्रामपंचायतीचा विकास करणं सुद्धा महत्वाचं आहे आणि शासनाने त्याच्यासाठी भरीव असं सहाय्य द्यायचं ठरवलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याच्यामध्ये अंमलबजावणीला गती देण्यासाठी राष्ट्रीय गृहनिर्माण दिनी महाआवास अभियान 2023-24 महाराष्ट्र शासनानं सुरू केलेलं आहे. राज्यातील ग्रामीण भागामध्ये हे करतच आहोत, पण 409 शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी प्रभावीपणे राबवली जात असून 15 लाखाहून अधिक घरांना मंजुरी दिलेली आहे. आणि त्यातल्या काही घरांच्या किल्ल्यांचं वाटप सुद्धा महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. अतिशय दर्जेदार अशी घरं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. 2,909 कोटी रुपयाचं नियत वाटप त्यासाठी केलेलं आहे. आणि महाराष्ट्र निवारा निधीतून 2,873 कोटी रुपये आणि राज्याच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून 782 कोटी रुपये या गोष्टीसाठी वितरित केलेले आहेत. त्या ज्या लोकांना घरं मिळली त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता, त्यांच्या डोळ्यामध्ये जे भाव होते, ते संपूर्ण महाराष्ट्राने अध्यक्ष महोदय बघितलेत. आणि स्वतःचं हक्काचं घर आपल्याला मिळालेलं आहे याचा जो आनंद होता त्याच्यातच सर्व काही आलेलं आहे. त्यामुळे शासन अशा सर्व घटकांसाठी काम करायसाठी कटिबद्ध आहे. कुठल्याही राज्याचा विकास होत असतो त्यावेळी पायाभूत सुविधांवरतीच तो विकास होत असतो. त्यामुळे पायाभूत सुविधा या अतिशय महत्वाच्या असतात आणि पायाभूत सुविधा सुद्धा महाराष्ट्रामध्ये उभ्या राहाव्यात याच्यासाठी शासन अतिशय दक्ष आहे आणि त्याच्यावरती मोठं काम या राज्यामध्ये शासनाच्या माध्यमातून चालू आहे. साहेब 85 मुद्दे आहेत. आत्ताशी तर मी त्यातले अर्धेही मांडले नाहीत. त्याच्यामुळं विषय असा आहे की महाराष्ट्राला काय मिळलं ते मी सांगतोय. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय फार चांगलं भाषण करतायत चेतन तुपे साहेब, त्याबद्दल शंका नाही. 85 मुद्दे जे राज्यपालांचे ते आम्हाला चांगले कळलेले आहेत, आम्हाला ते मान्य आहेत. त्यामुळे त्यांचं भाषण आता त्यांनी तर थोडक्यात केलं,
तर ते दोटे साहेबांना विमानाने नागपूरला जायचंय, 5 वाजताचं विमान आहे आणि त्यामुळं काहीतरी आपण सहानुभूतीपूर्वक विचार करा त्यांच्या वेळेचा. आणि आपलं चांगलं भाषण चांगलं आहे आणि आम्हाला राज्यपालांचं भाषण पटलेलं आहे, तुम्ही लवकर थांबवलं तर चालेल. मलाही पालखीला जायचंय, पुण्यात पालखी येणार आहे, परंतु आता शासनाचं काम एवढं प्रचंड आहे त्यामुळे बोलायला लागतंय, त्याच्यामुळं आपण ती संधी मला द्याल अशी मी विनंती. शासनानं देशातील सर्वात लांबीचा अटल सेतू बांधून पूर्ण केला आणि तो लोकार्पण पण केला. जनतेसाठी तो खुला झालाय आणि आपण सगळेच जण त्याचे लाभार्थी आहोत. आपण सगळेजण येतोय आणि जवळजवळ 1 तास 1.5 तासाचा वेळ सर्वांचा त्याच्या माध्यमातून वाचलेला आहे. त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचं विस्तारीकरण सुद्धा शासन त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळं सिंदखेड राजा ते शेवगाव पर्यंत चौपदरी महामार्ग होणार आहे. भंडारा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, जालना, नांदेड या द्रुतगती महामार्गाचं बांधकाम सुद्धा प्रस्तावित केलेलं आहे. आशियाई विकास बँकेच्या साह्याने 451 किलोमीटरचे रस्ते आणि त्यांचा विकास शासनाने केलेला आहे. नाबार्डच्या योजनेअंतर्गत 2470 किलोमीटर रस्त्याची सुधारणा शासनाने केलेली आहे. 731 पुलांचं काम झालेलं आहे. हे इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यामुळं महाराष्ट्राचं दळणवळण चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि या सगळ्यातून हायब्रिड अॅन्युटी प्रकल्पाअंतर्गत 6700 किलोमीटर रस्त्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. हे रस्त्याच्या बाबतीत होत असताना रेल्वे मार्ग सुद्धा विकसित करण्यात आपण सगळेजण अग्रेसर आहोत. वंदे भारत आपण सगळे बघतोय, वंदे भारत मधून आपण येतोय, प्रवास करतोय. त्याचप्रमाणे जालना जळगाव या ब्रॉडगेजसाठी 3552 कोटी रुपये आणि नांदेड बिदर या रेल्वे मार्गासाठी 750 कोटी रुपये राज्य सरकारचा हिस्सा म्हणून आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारने 46,000 कोटी रुपयावरून अधिक रकमेची विकास कामे सुद्धा हाती घेतलेली आहेत. त्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला चालना 100% त्यातून मिळणार आहे. हे करत असताना समाजातील जे छोटे घटक आहेत त्यांच्यासाठी काम करणं हे अतिशय महत्वाचं असतं. त्यामुळं इतर मागासवर्गीय असतील, निराधार सूचित जमाती असतील, भटक्या जमाती असेल, विशेष मागास प्रवर्गातील घटक असतील, यांच्यासाठी पुढील 3 वर्षामध्ये 10 लाख घरं बांधण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि राज्यात मोदी आवास गृहनिर्माण योजना राबवून या योजनेअंतर्गत 12,000 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं ही जी मंडळी आहेत यांना 10 लाख स्वतःचा लोकांना स्वतःचं घर त्या ठिकाणी मिळणार आहे. बळीराजा हा आपल्या सगळ्याचा अन्नदाता आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक लोक शेती उपजीविका करतात आणि बळीराजाचा सन्मान राखला गेला पाहिजे. बळीराजाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक गोष्टी योजना पुढं शासनाने आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जलयुक्त शिवार हा प्रकल्प चालू आहे. 5700 गावांमध्ये त्याचा फायदा होतोय. त्याचप्रमाणे अतिउपसा झालेल्या तीव्र आणि अंशतः तीव्र पाणलोट क्षेत्रामध्ये 13 जिल्ह्यांच्या 43 तालुक्यात 1442 गावांमध्ये अटल भूजल योजना राबवून लोकसभातून 1133 जलसुरक्षा आराखडे तयार करण्याचं काम प्रगतीपथावरती आहे. त्याची अंमलबजावणी होत आहे. 21 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या हवामान विषय अनुकूलता आणि शेतकऱ्यांचा नफा वाढवण्यासाठी 6,000 कोटी रुपये खर्च करून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. तेही काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत 27 प्रकल्पांना आणि बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत 51 प्रकल्पांना मान्यता दिली आहे. सध्या दोन्ही योजनांच्या माध्यमातून
5,31,000 हेक्टर इतकी संयुक्त सिंचन क्षमता साध्य करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार आहे. 13 लाख हेक्टर इतकी सिंचन क्षमता निर्माण करण्यासाठी 80,000 कोटी रुपये शासनानं खर्च करायचं ठरवलंय आणि एवढं खर्च करून 68 प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं सिंचनाचे अनेक प्रकल्प त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जातील आणि महाराष्ट्र पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल. पीक विमा गोरंट्याल साहेब तुमच्या जालन्याच जास्ती आहे, जालन्यालाच भरपूर मिळलंय. नाही तुम्हीच उभे राहा, आम्ही नाही राहत उभे. आम्ही आपल्या हडपसर मध्येच उभे राहून तिकडूनच निवडून येऊ, तिथूनच होईल. पीक विमा योजना ही एक अतिशय महत्वाची योजना शासनाने शेतकऱ्यांसाठी केली. 1 रुपयामध्ये पीक विमा, शेतकऱ्यावरचा विम्याचा जो प्रीमियम भरायचा भार आहे हा सुद्धा शासनाने कमी केला होता. 1 रुपया पीक विमा योजना शासनाने दिली होती आणि 1,71,00,000 शेतकरी या पीक विमा योजनेमध्ये सहभागी झाले होते. अध्यक्ष महोदय, 113 लाख हेक्टर पेक्षा अधिक शेत जमिनींना या पीक विम्यामुळे संरक्षण मिळालेलं या ठिकाणी आहे आणि शेतकऱ्याच्या हिश्श्याचे 1,550 कोटी रुपये इतका विमा हप्ता शासनानं त्या ठिकाणी भरला होता आणि 48 लाख पेक्षा जास्ती शेतकऱ्यांना 2200 कोटी रुपयापेक्षा जास्ती रकमेची नुकसान भरपाई त्या ठिकाणी प्रदान केलेली आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, शिक्षणाच्या बाबतीत शासन अतिशय संवेदनशील आहे. महाराष्ट्रातील प्रत्येकाला शिक्षण मिळलं पाहिजे याच्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. शिक्षणेतर उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचा व्यक्तिगत विकास व्हावा, त्यांच्या व्यक्तिगत विकासाला चालना मिळावी या हेतूनं शासनानं माझी शाळा सुंदर शाळा ही मोहीम राबवलेली आहे आणि या मोहिमेचा फायदा महाराष्ट्रातील अनेक शाळांना झालेला आहे, अनेक विद्यार्थ्यांना झालेला आहे. 1 राज्य 1 गणवेश ही पण योजना राबवली. त्यामुळे श्रीमंताचा मुलगा असो, गरीबाचा मुलगा असो, हे सगळं मिळेल. योजना राबवली आहे, सगळं होतंय. आता आचारसंहिता होती, आता मिळेल. अर्थसंकल्प अतिरिक्त मांडला गेलाय, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतील आणि 1ली ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना 2 गणवेश मोफत तसेच बूट मोफत दिले जाणार आहेत. ठाणे असेल, पालघर असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, भंडारा असेल, बुलढाणा असेल, गडचिरोली, वाशिम, जालना, हिंगोली येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करायला सुद्धा मान्यता मिळाली आहे. त्यामुळे डॉक्टर या ज्यांना शिक्षण घ्यायचंय त्यांची सुद्धा सोय या सगळ्या भागामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथे आणि अहमदनगरला वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा सुरू करायचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. साहेब आता 5च मिनिटं घेतो, फक्त 5 मिनिटं घेतो, पण त्यांच्यानंतर विरोधी पक्ष येत नाहीत म्हणून मी बोलतोय. चेतनजी बोला. विरोधी पक्ष नेते बोलणार आहेत. नाही ते सांगून गेले विरोधी पक्ष नेते. नाही धोटे साहेब बोलणार आहेत. अधिकार तुमच्याकडे दिलेत. मगाशी सांगून गेले की मी येतोपर्यंत बोला, त्याच्यानंतर बोलणार आहे म्हणून मी बोलत होतो. चेतनजी बरं ठीक आहे, आता धोटे साहेबांकडे आलेत अधिकार. जास्ती ठेवतो साहेब. क्रीडा बाबतीत सुद्धा महाराष्ट्र शासन महाराष्ट्राला पुढे नेऊ इच्छित आहे. त्याच्यामुळं धोटे साहेब अनेक ठिकाणी क्रीडा विभागामध्ये चांगले निर्णय घेतले. त्यामुळं अनेक खेळाडू घडले. चीनमध्ये झालेल्या आशियाई स्पर्धेत आपण अनेक पदकं मिळवली. त्याचप्रमाणे पॅरा आशियाई स्पर्धेमध्ये बक्षिसं मिळवली. हे क्रीडा धोरण जे घेतलेलं आहे त्याच्यामुळं या सगळ्यामध्ये अधिकच मिळत आहे आणि आजच जाहीर केलं
की जे खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील त्यांना शासकीय नोकरी दिली जाईल. त्यामुळे या सगळ्या ज्या क्रीडापटूंनी नैपुण्य मिळवलेलं आहे त्यांना पुढच्या काळात महाराष्ट्र शासनाकडे नोकरी सुद्धा चांगल्या दर्जाची मिळणार आहे. त्याच्यामुळं महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा अनेक योजना आणलेल्या आहेत. अनेक योजना आपल्याकडे आहेत. कालच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक योजना त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील जे सगळे घटक आहेत, दुर्बल घटक आहेत, त्या सगळ्यांनाच चांगल्या पद्धतीचं अनुदान, मदत, डीबीटीच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. त्यामुळं महिला असतील, लेक लाडकी योजना असेल, म्हणजे फक्त बोलणं नाही खटाखट तर काम फटाफट असं कालच डिक्लेअर झाली. आणि योजनेचा अध्यादेश सुद्धा माझ्या हातात GR आहे अध्यक्ष महोदय. फटाफट काम ज्याला म्हणतात ते आहे. खटाखटपेक्षा फटाफट बरं. हे फटाफट झालेलं आहे आणि हे काम लगेच झालेलं आहे आणि 1 जून पासून हे लागू सुद्धा अंमलबजावणी होणार आहे. 1 जुलै पासून. आता अध्यक्ष महोदय एक शेवटचा विषय मी मांडतोय. मराठी भाषा समितीचा मी अध्यक्ष आहे. त्यामुळं मराठी भाषेच्या संदर्भात जे काम महाराष्ट्र राज्यात होत आहे ते सांगितलं पाहिजे. त्यामुळे हा शेवटचा मुद्दा मी घेतोय. महाराष्ट्र शासनानं मराठी भाषा साहित्य व संस्कृती संवर्धनाचे जटासाठी सक्षमीकरणासाठी अतिशय गेली 5 वर्ष मी पाहतोय अतिशय चांगली पावलं उचलली जात आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. याच्यासाठी सुद्धा आपण सगळेच जण प्रयत्न करतोय. त्याचाच पुढे जाण्यासाठी मराठी भाषेची अभिवृद्धी करण्यासाठी अमरावती जिल्ह्यात मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना करण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. त्याची स्थापना होईल आणि मराठी भाषा विद्यापीठ सुरू होईल. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालयात सर्वांनाच जायला लागतं. कुठलाही खटला झाला तर जावं लागतं. अनेक लोकांना इंग्रजी कळत नाही. मराठीमध्ये त्यांना सुटसुटीत कायदे कळावेत, न्यायालयाचं कामकाज सुटसुटीतपणे त्यांना समजावं याच्यासाठी सॉफ्टवेअर जे मराठीचं होतं ज्याच्या मदतीनं मराठीकरण होईल ते सॉफ्टवेअर घेण्यासाठी सुद्धा खरेदीसाठी आता शासनानं मान्यता दिलेली आहे. आणि त्याच्यासाठी त्याची पडताळणी हे करण्यासाठी बाह्य मनुष्यबळ सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे सगळं होईल. त्याचप्रमाणे मराठी भाषा भवनाचं बांधकाम व्हावं हे आपल्या सगळ्यांनाच वाटत होतं. मराठी भाषा भवन व्हावं याच्यासाठी मी चेअरमन असताना ठराव झाला होता. तो राज्य सरकारकडे पाठवला, मंजूर झाला. त्याचे आराखडे झाले. 250 कोटी रुपये खर्चून आता मराठी भाषा भवनाच्या बांधकामाची इमारत तिथे उभारत करण्यात येत आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींमध्ये एकूण 7 तास आपल्याला मराठी भाषेच्यासाठी एक चांगलं काम मला करता आलं याचा मला निश्चित अभिमान आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन, या सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परदेशात पदव्युत्तर, पदवी, पदविका शिक्षणासाठी जाण्यासाठी भरीव असं शिष्यवृत्त्या शासनाने जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळं मी शासनाचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि अल्पसंख्याक समाज त्यातला विशेषतः मुस्लिम समाज जो आहे त्यांचा शिक्षणामध्ये थोडासा मागे आहेत. त्याच्यासाठी मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळाला इतके दिवस 30 कोटी रुपयाचा निधी होता. तो 30 कोटी रुपयाचा निधी आता 500 कोटी रुपयाचा केलाय. त्यामुळे मुस्लिम समाजातील अनेक विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. या सगळ्या लाभाचा त्यांनाही फायदा होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये सुद्धा शिक्षण वाढणार आहे. यासाठी सुद्धा मी शासनाचं मनापासून अभिनंदन करतो की मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनेला 500 कोटीचा भरीव निधी मिळालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यात निश्चित आपल्याला मुस्लिम समाजाच्यासाठी सुद्धा एक मोठं काम शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपण सर्वच जण
या चर्चेमध्ये सहभागी होऊन महाराष्ट्राला अधिकाधिक समृद्धीकडे नेण्यासाठी आपल्या या प्रस्तावावरती आपली जी काही महत्त्वपूर्ण मते आहेत ती मांडाल आणि या चर्चेमध्ये भाग घ्याल आणि राज्याला प्रगतीच्या दिशेने अग्रेसर कराल असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि अध्यक्ष महोदय, आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानून थांबतो. सन्माननीय सदस्य सुभाषजी धोटे. धन्यवाद अध्यक्ष महाराज. माननीय महामहिम राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर विचार व्यक्त करण्यासाठी मी इथं आपल्यासमोर उभा आहे. माननीय महामहिम राज्यपालांनी भाषणाची सुरुवात करत असताना या राज्यातील अनेक बाबीचा उल्लेख केला. त्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, युवक, युवती, कामगार इत्यादी विषयीच्या अनेक घोषणा केल्या. परंतु मला त्याच्यामध्ये अधिक काही असं वेगवेगळं दिसून आलं नाही. नेहमीप्रमाणे महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा विषय नेहमी बोलला जातो, परंतु तिथेही सुद्धा काही मराठी भाषिकावर अजून काही न्याय मिळाला नाही. पण हा विषय जेव्हा आपण चर्चेला घेतो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील माझ्या विधानसभा मतदारसंघातील जो 14 गावाचा विषय आहे तेलंगणा आणि महाराष्ट्राचा, त्या विषयामध्ये सरकार काही चर्चा उत्साह दाखवत नाही. खरं पाहिलं तर ते 14 गावाच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निवाडा दिलेला आहे की ते गावं महाराष्ट्राची आहे, परंतु तेलंगणातील सरकार त्या गावामध्ये त्यांनी शाळा सुरू केल्या, ग्रामपंचायती बांधल्या, रस्ते केले. परंतु मी आपल्या मार्फतीनं आणि राज्यपाल महोदयांनी सुद्धा याचा उल्लेख न केल्यामुळे कुठतरी आदिवासी विभागातील हे गाव असल्यामुळे सरकारचं सुद्धा त्याकडे दुर्लक्ष होत आहे. हे मला या प्रसंगी खेदाचं सांगावंसं वाटते. मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या संबंधामध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्हे ज्याप्रमाणे हैदराबाद राज्यामध्ये होते आणि मराठवाडा मुक्ती संग्राम जेव्हा झाला तेव्हा सदन झाले, त्याच काळामध्ये आमचा राजुरा तालुका, राजुरा, कोरपणा, जिवती हा सुद्धा आंध्र प्रदेशमध्ये होता. तो सुद्धा त्याच दरम्यान सदन झाला, पण त्याचा सुद्धा कुठेतरी शासन दरबारी किंवा राज्यपालाच्या भाषणामध्ये उल्लेख नाही. या सुद्धा मला खेदानं सांगावंसं वाटते. अनेक अशा गोष्टी आपण बघत असतो. राज्यातील अंगणवाडी सेविकेचा जो विषय आहे, ज्या अंगणवाडी सेविकेनी कोरोना काळामध्ये फार मोठं काम केलं. अनेक डॉक्टर, अनेक नर्सेस जेव्हा पेशंट समोर जाण्यासाठी घाबरत होत्या, परंतु या अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या मदतनीसांनी फार मोठं काम केलं असल्यामुळे त्यांची जी मागणी आहे की बा आम्हाला त्यांना शासनाच्या सेवेत घेतलं पाहिजे, त्या संबंधाने सुद्धा शासनाने विचार केला पाहिजे. शेतकऱ्याच्या कापूस असो, सोयाबीन असो, धान असो, तूळ असो इत्यादीच्या बाबतीमध्ये जे 2014 पूर्वी एनडीए सरकार येण्याच्या अगोदर प्रधानमंत्री मोदी साहबांनी घोषणा केली होती कि अब हमारी सरकार आने के बाद में किसानों का हाल इस प्रकार का नहीं होगा, लेकिन किसानों का हाल उससे भी बदतर हो गया है. हे मला आपल्या मार्फतीने सांगावंसं आहे. कारण कुठल्याही प्रकारचे रेट जे आहे, धानाचे म्हणा, कापसाचे म्हणा, तुरीचे म्हणा, ते अजूनही मार्केटच्या रेटपेक्षा फार कमी आहे. राज्यामध्ये अनेक दिवसापासून मी अंतुले साहेबांचा या प्रसंगी उल्लेख करेन. ज्या अंतुले साहेबांनी संजय गांधी योजना सुरू केली, त्या योजनेमध्ये मग ते श्रावणबाळ असो, इंदिरा गांधी वृद्धापकाळ असो, संजय गांधी असो, या योजनेचे पैसे सुद्धा प्रत्येक महिन्याला मिळत नाही. 3 महिने, 4 महिने, 5 महिन्यानंतर पैसे मिळतात. ते पैसे प्रत्येक महिन्याला मिळाले पाहिजे. आणि आता शासनाने एक परिपत्रक काढलं की बा 30 जूनच्या आत यांनी हयात प्रमाणपत्र दाखल केलं पाहिजे आणि उत्पन्न दाखला जो आहे तो 21,000चा उत्पन्न दाखला त्यांनी दिला पाहिजे. अध्यक्ष महाराज, आपण सुद्धा विचार करू शकता याच्या काळामध्ये 21,000चा उत्पन्न दाखला मिळणं किती कठीण काम आहे. त्यामुळे याची उत्पन्नाची मर्यादा वाढवली गेली पाहिजे. वृद्ध कलावंतांना मिळणारं
तुटपंच मानधन हे सुद्धा खरं पाहिलं दरमहा 5,000 रुपये करण्याचा उल्लेख त्या भाषणात नाही, पण आपण माझी मागणी आहे तो केला पाहिजे. चंद्रपूर जिल्ह्यातील रस्त्याची इतक्या प्रकारे मोठी वाहतूक आहे. आमच्याकडे कोळसा आहे, सिमेंट आहे, परंतु शासनाने एकतर आम्ही विरोधी पक्षातले आमदार म्हणून की काय समजून कुठल्याही रस्त्याला पैसे दिले नाही. त्यामुळे रस्त्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. त्यामध्ये राज्य महामार्ग असो, त्यानंतर ODR MDR असो, या रस्त्यामध्ये आमचा मतदारसंघ तेलंगणाला लागून आहे. तेलंगणाचे लोक रस्ते बघतात आणि महाराष्ट्र रस्ते बघतात, तर त्यामुळे हा सुद्धा भेदभाव दूर करण्याचा आपण प्रयत्न करावा. राज्यातील आदिवासी असो, कोलाम असो, पारधी असो, भटक्यामुख जाती असो, यांना सरकारकडून फार मोठी विकासाची अपेक्षा आहे. परंतु साधं पीक कर्ज सुद्धा आमच्या त्या कोलामाला आणि आदिवासीला मिळत नाही. शासनाने वन हक्क कायद्यावर त्यांचे पट्टे दिले. पट्टे दिल्यानंतर ज्या पट्ट्याची फोड व्हायला पाहिजे त्या पट्ट्याची फोड न झाल्यामुळे बँका पण त्यांना कर्ज देत नाही. आणि ज्या प्रकारे जो ठक्कर बापाचा निधी आहे, तांडाबस्ती आहे किंवा भटक्यामुख जातीचा पैसा आहे, तो खरं पाहिलं तर सरकार चेहरे पाहून देण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे ते सुद्धा आम्हाला खेदाने या प्रसंगी सांगावं वाटते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना व बळीराजा संजीवनी योजना या संबंधामध्ये सुद्धा आमच्या विदर्भातला जो प्रोजेक्ट आहे घोसीखुर्द नावाचा, 36 वर्षाहून तो प्रोजेक्ट पूर्ण झाला नाही. आमच्या जिल्ह्यातील वाघोली बुटी नावाची योजना आहे, ते पण पूर्ण झाली नाही आणि आपण नुसत्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो. राज्य परिवहन महामंडळ त्याचं जे जाळं आहे सगळीकडं, परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्या बसेस भंगार झालेल्या आहे आणि सगळ्या बसेस कमी असल्यामुळे त्या बसेस वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शासनाने ग्रामीण गृहनिर्माण योजना, अमृत योजना आणि अनेक वर्षापासून सुरू असलेली प्रधानमंत्री आवास योजना, रमाई योजना, शबरी योजना, यशवंतराव चव्हाण योजना आणि आता नव्याने काढलेली मोदी आवास योजना इत्यादी योजनामार्फतीनं जे सुरू असलेले घरकुल आहे त्यांना आपण प्रथम हप्ता दिला, पण दुसरा तिसरा हप्ता अजूनपर्यंत आपण दिलेला नाही. त्या संबंधामध्ये सुद्धा शासनाने घोषणा केली पाहिजे. राज्यातील ज्या गोरगरीब आणि दिव्यांग व्यक्ती जे आहे त्यांना तात्काळ आपण उपाययोजना करण्यासाठी उपकरणे उपलब्ध करून दिले पाहिजे. मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई या विभागाचा आवर्जून उल्लेख केला जातो, परंतु अनेक अशा योजना आहे त्यामध्ये कुठेही विदर्भाचा उल्लेख केला जात नाही. तर त्यामुळे विदर्भाला सुद्धा प्राधान्यानं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे अशी मला आपल्यामार्फत विनंती करायची आहे. राज्य कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, उच्चतर श्रीमंत विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शालेय शिक्षण विभागातील शिक्षक कर्मचारी यांच्या प्रलंबित असलेल्या वेतनवाढीच्या बाबतीत सुद्धा राज्यपालाच्या भाषणामध्ये कुठेही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, बेरोजगार पदवीधराची संख्या आपल्या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अनेक अशा शासकीय नोकऱ्यामध्ये आणि त्यांना संधी मिळत नाही आहे आणि खाजगी उद्योगामध्ये 80% लोकांना, स्थानिक लोकांना काम दिलं पाहिजे ते आपण काम देऊ शकत नाही आणि तिथले लोक करत नाही आहे. आणि शासनामार्फतीनं कुठतरी खाजगी पोर्टलवर नोकऱ्या आपण देतो, त्या नोकऱ्या दिल्यानंतर सुद्धा 8-8 महिन्याला 10-10 महिन्यापासून त्या लोकांना पगार मिळत नाही. ही सुद्धा एक मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे. आता मुख्यमंत्र्यांनी मग भाषण देताना सांगितलं की आमच्या विरोधी पक्षनेत्याचा उल्लेख करून म्हटलं की अतिवृष्टीमुळे जे आम्ही 15,000 कोटी रुपये दिलेले आहे म्हणून डीबीटीच्या मार्फतीनं. मी आपल्या मार्फतीने सांगू इच्छितो, आमच्या मतदारसंघामध्ये ज्या अतिवृष्टी झाली किंवा जमिनी खरडून गेल्या त्यांना कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत निधी मिळाला नाही. डीबीटी मार्फत पण निधी मिळाला नाही. शेतकऱ्याला अनेक ठिकाणी दुबार पेरण्या कराव्या लागल्या, बियाणाची उपलब्ध झाली नाही. असे अनेक असे प्रश्न आहे. आज आपण म्हणतो की आम्ही सगळं उपलब्ध केलं,
परंतु काही उपलब्ध झालं नाही याची सुद्धा आपण विशेष दखल घेतली पाहिजे. 24 तास वीज पुरवठ्यासाठी आपण कटिबद्ध होऊन सांगता, परंतु गावागावामध्ये विद्युताचे खांब वाकलेले आहे, ट्रान्सफॉर्मर नाही आहे, सगळे तारा लोंबकळत पडलेले आहे. अनेकदा कार्यकारी अभियंत्याला एसीला सांगून सुद्धा कुठली प्रगती होत नाही आहे. आणि आपण जर सांगत असाल की माझा महाराष्ट्र सुजलाम झाला, खरं पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये फिरून जर वस्तुस्थिती पाहिली तर आपल्याला त्याची प्रचिती येईल. हे सुद्धा मला सांगावं असं वाटते. अनेक ठिकाणी आपण बघत असतो की विद्युत मंडळाचा आपण घोषणा खूप केल्या, पण विद्युत मंडळ जे तोट्यात चाललेलं आहे त्या विद्युत मंडळात तोटा सुद्धा कधी भरून काढणार हा सुद्धा विषय फार महत्वाचा आहे. अध्यक्ष महाराज, आपण जे मोठ्या थाटामध्ये आता आमच्या चेतन तुपे साहेबांनी सांगितलं की बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना आपण सुरू केला, खरं पण त्याचं आम्ही स्वागत करतो. पण अनेक ठिकाणी ते दवाखाने सुरू झाले, उद्घाटन झाले आणि 4-8 दिवसामध्ये बंद झाले. ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी इकडला पीएचसी डॉक्टर तिकडे आणला, तिकडला पीएचसी डॉक्टर इकडे आणला, कुठं डॉक्टर नाही, कुठं औषधी नाही, अशा प्रकारे सगळीकडे परिस्थिती आहे. मग विरोधी पक्षनेत्यांनी बोलता बोलता गडचिरोली जिल्ह्याचा उल्लेख केला की गडचिरोली जिल्ह्यातील डॉक्टरचे पद 100% भरले पाहिजे. तर माझ्या आपल्या मार्फत विनंती आहे की ज्या प्रकारे गडचिरोली जिल्ह्याचे डॉक्टरचे पद भरले पाहिजे तोच प्रकारे चंद्रपूर जिल्हा सुद्धा हा आदिवासी जिल्हा आहे, येथील सुद्धा डॉक्टरचे आणि बाकीच्या सबऑर्डिनेट स्टाफचे हे पद 100% भरले पाहिजे. या संबंधात सुद्धा आपण सुद्धा मी आपल्यासाठी उल्लेख करतो. पुरोगामी समजणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण महिलाचं धोरण आता जाहीर केलं, परंतु जो महिलावर होणारा अत्याचार आहे त्या संबंधामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मुंबईमध्ये रोज एका महिलेवर अत्याचार घडत असतो, परंतु त्या संबंधामध्ये शासन कुठेही लक्ष देत नाही आहे. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. जिल्हा परिषद शाळेचा प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, असे अनेक असे प्रश्न आहे. खरं पाहिलं तर मी जास्त वेळ घेत नाही, परंतु माझी आपल्या मार्फतीने शासनाला विनंती आहे, ही जी जुनी पेन्शन योजना आहे त्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांनी संपर्क केले, अनेक कर्मचारी रस्त्यावर आले. माझी आपल्याला विनंती आहे की जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी आणि त्या कर्मचाऱ्याला दिलासा द्यावा अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो. आणि राज्यामध्ये जी काही बेरोजगारी आणि वाढलेली आहे त्या बेरोजगारीबद्दल सुद्धा पदाची निर्मिती करून त्यांना रोजगार उपलब्ध द्यावा अशी मागणी करतो. धन्यवाद. संजय केळकर. अध्यक्ष महोदय, खरं तर काल उपमुख्यमंत्र्यांनी सदनामध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. तो अर्थसंकल्प सादर केल्यानंतर त्या संदर्भात ही साधक बाधक चर्चा होऊन त्यावर मंजूर करण्याचा अधिकार सभागृहाचा आहे. अध्यक्ष महोदय, याला राज्यपालाची मंजुरी मिळाल्यानंतर हा शासन निर्णय काढला जातो. राज्यपालाची मंजुरी अद्याप मिळालेली नाही. विनियोजन बिलानंतर आपल्या सगळ्या कल्पना त्या परिस्थितीची माहिती. ही सगळं प्रक्रिया राबवून मुख्यमंत्री आपल्या मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने जाहीर केली आणि तो जसा निर्णय काढलाच तेवढ्यापुरती नाही तर तिथून बसून माननीय अध्यक्षांनी ते वाचून दाखवून सुद्धा इथे सांगितलं. मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस सभागृहाचा बजेटचा सत्र सुरू असताना त्यावर अद्याप राज्यपालाची सही झाली नसताना, ते सार्वभौम सभागृहाचा अधिकार असताना, अशी योजनेचा JR त्यावर लेखाशीर्ष सुद्धा नसताना जुना लेखाशीर्ष वापरून जुन्या लेखाशीर्षामध्ये सुद्धा ती तरतूद असायला पाहिजे, ती तरतूद नसताना हा जो JR काही काढला, या घोषणेचे श्रेय कदाचित यांच्या आपसातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, श्रेयवादाची लढाई कदाचित असेल तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु हे सुरू असताना या अर्थमंत्र्यांनी किंवा यांनी त्यांना कुरघोडी करण्याचा कदाचित त्यांचा प्रयत्न असेल किंवा काही गडबड असेल यासाठी. पण माझा स्पष्टपणे मत आहे अध्यक्ष महोदय की तुम्ही जर प्रायचित्त घेण्यासाठी हा योजना आणली, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. कारण पुढच्या 2 महिन्याच्यासाठी ही योजना आहे. 4,500 कोटी रुपये याच्यावर लागणार आहेत एका महिन्याला साधारणतः. तर किती कुठून आणणार, काय आणणार तो तुमचा प्रश्न, ते आम्ही बघू. जे JR काढलाय त्यातल्या अटी पाहिल्यात तर 10% महिलांना सुद्धा महाराष्ट्रात त्याचा फायदा होणार नाही हे महाराष्ट्राला नंतर कळेल. श्रावण बाळाच्या योजनेला 1,500ची जी अट घातली आणि ज्या काही अटी घातल्यात त्यातून कितपत फायदा होईल ते महाराष्ट्रातील महिला उद्या तुम्हाला त्या संदर्भात कळवतील. कारण 2 वर्ष जर पूर्वी आणली असती तर लोकांना फायदा झाला असता.
पण ते 2 महिन्यासाठी आणून तुम्ही काय करताय. पण माझं एवढंच म्हणणं आहे या संदर्भात अध्यक्ष महोदय की हा हक्कभंग होतो की नाही याचा खुलासा होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सदनाचा अधिकाराचा हक्कभंग या झालेला आहे की नाही याची माहिती किंवा या संदर्भातला खुलासा आम्हाला हवा आहे. सभागृह सुरू असताना अशा पद्धतीची घोषणा करणं हे योग्य आहे का? आणि सभागृह सुरू असतानाच नव्हे, बजेट सभा अंतरिम बजेट सुरू असताना अशा प्रकारे सांगणं, तेही वित्तमंत्री तिथे असताना कॅबिनेटचा निर्णय. म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, हा हक्कभंग आहे, आम्ही हक्कभंग दाखल करूच, तो कसा आहे हेही सांगू, पण झालेली जी घटना आहे ती या सार्वभौम सभागृहाचा हक्क आणि अधिकार डावलणारी आहे, एवढंच सांगतो. बघा अध्यक्ष महाराज, सन्माननीय विरोध अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं भाड राज्यपालांकडे जातं. ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी श्रेयवादाची लढाई चालू दिसते आणि त्यामुळं इथे येऊन त्यांनी घोषणा केली आजपासून मान्यता आहे. काही कागदपत्र आपल्याकडे दिली, आपण सांगितलं काही कागदपत्र माझ्या समोर आलेली आहेत, त्याचा हे करून आजपासून योजना चालू. आजपासून योजना चालू होऊ शकत नाही, एवढी घाई करू नका. 2 महिने राहिलेले आहेत, 2 महिन्यात एखादं पेमेंट दिलं तरी नशीब, पण काय असेल ते तुमचा प्रश्न आहे. पण हा हक्कभंग होतो, हक्कभंग दाखल झाला पाहिजे अशी आमची विरोधी पक्ष नेत्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे आणि रास्त आहे. या सदनाचे सन्माननीय विरोधी पक्ष नेते महोदयांनी आणि राज्याच्या माजी वित्तमंत्री महोदयांनी या जी काही घोषणा सभागृहामध्ये झाली, जो शासन आदेश माझी लाडकी बहीण या योजनेसाठी शासनाच्याकडनं काढला गेला त्याच्या संदर्भात या ठिकाणी भाष्य केलं. हक्कभंग होतो का नाही हा अधिकार आपला आहे सर्वस्वी, त्यामुळे त्याच्या बाबतीतलं मी भाष्य करणार नाही. परंतु मान्य विरोधी पक्ष नेते महोदय देखील बोलताना आणि सन्मान्य जयंत पाटील साहेब देखील बोलताना म्हणाले की श्रेयवादाची लढाई आहे का, तुम्ही आधी बोलायचं का मी आधी बोलायचं. मान्य वडेट्टीवार साहेब आणि मान्य पाटील साहेब, हे महायुतीचं सरकार हे असं श्रेयवादात कधी गुरफटणारं नाही. काल आपण या ठिकाणी पाहिलं, एवढा सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प मांडला. आपण त्याच्यावर सुद्धा शंका व्यक्त केली की 2 महिन्यासाठी आहे, पहिला तरी हप्ता देताय का नाही आपण बघू. तुम्ही नकारात्मक मानसिकतेतनं थोडंसं बाहेर या. हे सरकार या सभागृहामध्ये जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय बोलले, ते 100% पूर्ण करण्यासाठी आणि सगळ्या वित्तीय तरतुदींचा अभ्यास करूनच सन्मान्य अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की जो काही शासन आदेश काढलेला आहे तो या सभागृहामध्ये अर्थसंकल्प वाचून झाल्यानंतर त्याच्यापूर्वी मंत्रिमंडळानं ज्या योजनेला मान्यता दिली, मंत्रिमंडळाचा जो निर्णय झाला तो मंत्रिमंडळाचा निर्णय हा शासन आदेशामध्ये पारित करण्याची पद्धत आपली आहे. मंत्रिमंडळाने एखादा निर्णय, 1 मिनिट विरोधी पक्ष नेते महोदय, माझं होऊ द्या ना, मग आपण जरूर बोला. 1 मिनिट, मंत्रिमंडळानं निर्णय घेतला, त्याचा शासन आदेश काढला आणि समजा आम्ही शासन आदेश तातडीनं काढला तर आता हरिभाऊ म्हटले तसं त्याला विरोध आहे का यांचा की का काढला. समजा आता आदेश निघाला आणि पात्र अपात्र ज्या काही त्याच्यामधल्या महिला असतील त्यांनी जर आतापासून अर्ज करण्याची तयारी सुरू केली, गोरगरीब महिलांना ते पैसे मिळणार आहेत, ते मिळू नयेत असं तुम्हाला वाटतंय का. त्यामुळं अशा अनावश्यक बाबीमध्ये
पुन्हा आणि परत सरकारवरती आक्षेप घ्यायचा, त्यांच्या काळामध्ये कधी 1 रुपया महिलांना मिळाला नाही या योजनेसारख्या योजनांमधनं. आणि मग आता मी परत सांगेन, आम्ही केलेलं शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखालचे हे चांगले निर्णय, याच्यामुळं ज्यांना या ठिकाणी पोटात दुखायला लागलेलं आहे किंवा ज्यांना आता वाटतंय की हे आम्ही करू शकलो नाही ह्यांनी कसं केलं, ते नाराजीच्या मानसिकतेतनं, नकारात्मक मानसिकतेतनं अशा पद्धतीचा सरकारवरती आक्षेप करतायत. सरकारनं नियमानुसार योग्य ते निर्णय घेतलेले आहेत. माझी विनंती आहे राज्यपालांचं भाषण चालू असताना विषय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय म्हणले, अरे तुम्हाला जर महिलांच्या संदर्भात थोडे काही असतील ना, इतके अत्याचार वाढले, महाराष्ट्र 1 नंबरवर गेलाय महिला अत्याचारावर, फाटक्या साड्या वाटल्यात तुम्ही, महिलांचा अपमान केला, तो सोडून द्या, जाऊ देत. काय बोललेत एखादी मंत्री बहीण भावाच्या नात्यावर, तो तर महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालावी अशा पद्धतीचं वक्तव्य आहे. मला त्यावर बोलायचं नाही. विजयराव, माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विषय तुम्हाला असा आहे, विनंती, राज्यपालांचं अध्यक्ष भाषण महोदय, चालू आहे, कॅबिनेटचा निर्णय जरा समजून मुख्यमंत्र्यांना घ्या ना. घेता येतो, राज्यपालांचं भाषण, कॅबिनेटचा निर्णय घेत असताना त्यांना जी.आर. काढता येत माझी नाही. तुम्हाला विनंती आहे, राज्यपालांच्या भाषणात चर्चा आहे, ही चर्चा होऊ दे. नाही, ऐका, हा विषय हक्काभंगाशी चर्चा संबंधित होऊ दे, आहे. मेहरबानी करून. अध्यक्ष महोदय, याचा खुलासा होणं महत्वाचं आहे किंवा तुम्ही तिथून आदेश दिला पाहिजे. होतं की नाही? संजय सीएम घोषणा करू शकतात. अध्यक्ष आम्ही म्हणत महोदय. नाही. कॅबिनेट निर्णय घेऊन हा हक्कभंग होतो, कारण अधिवेशन अंतरिम ते मंजूर झालेलं नाही. तुम्ही त्या कॅबिनेटमध्ये काय म्हणलेत किंवा घोषणा करणं इथपर्यंत काहीच अडचण नाही आहे, ते होऊ शकतं, मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे तो. पण हे इथे अंतरिम, याला बजेटला मान्यता मिळाली नाही, विनियोजनचा सभागृहाची मान्यता नाही, आणि अशी घोषणा तिथून अध्यक्ष महोदयांनी केली, ते वाचून दाखवलं. अध्यक्ष महोदय, त्यांनी सुद्धा खातरजमा करण्याची आवश्यकता होती की सभागृहामध्ये मंजूर झालं की नाही, सभागृहाने त्याला मान्यता दिली की नाही, पैसे याचा आमचा या संदर्भातलं आमचं म्हणणं आहे. आणि राहिला विषय, आमच्या पोटात काय दुखायचं आहे, थोडीशी कदर असती महिलांची राज्यातील आणि बहिणींची चिंता असती, तर तुम्ही ते तर 6 महिन्यापूर्वी काढलं असता. तुम्ही ते काढू शकला नाही. आता 2 महिने निवडणुकीच्या तोंडावर, 2 महिन्यामध्ये मेहरबानी करा. तुम्ही 2 महिन्यामध्ये जे काय केलंय हे लोक बघताय, आणि ते 1,500 उत्पन्नाची मेहरबानी करा, त्यामध्ये महिलाच बसत नाही, मेहरबानी करा, फायदाच होणार नाही, तुमच्या तिजोरीत पैसे नाहीत, मेहरबानी करा, मेहरबानी करा. या सगळ्यामध्ये जे सीएम आज सांगितलं आपल्याला, तुम्ही तुमचं काम करत असाल, मेहरबानी करा. माझी विनंती आहे तुम्हाला, बाबतीत सुद्धा संजय, सीएमनी घोषणा करावी लागते. संजय, याचा अर्थ काय, अर्थमंत्री त्यांचा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, तुमच्या अध्यक्ष महोदय, माझी विजय वडेट्टीवारांना विनंती आहे, माझं ऐकून तरी घ्या ना. मी याबाबत संपूर्ण माहिती देऊन तुम्हाला उत्तर देतो. मी या बाबतीत सर्व माहिती घेऊन मी तुम्हाला उत्तर देतो. बसा तुम्ही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 2024च्या पहिल्या अधिवेशनातील महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या भाषणामध्ये जे त्यांनी उल्लेख केले त्याला समर्थन देण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे. खरं म्हणजे अभिभाषण बघितलं तर असं त्यांच्या अभिभाषणावरून लक्षात येतं की खऱ्या अर्थाने महायुती सरकारची सही दिशा आणि स्पष्ट नीती होती. एका दृष्टीने सबका साथ सबका विकास ही भूमिका घेऊन माझं सरकार जे आहे ते काम करत आहे. मग ते शेतकऱ्यांसाठी असो, वारकऱ्यांसाठी असो, महिला युवक वंचितांसाठी असो, दुर्लक्षित लोकांसाठी असो, गरीब घटकांसाठी असो, या सगळ्यांना ताकद देण्याचं काम महाराष्ट्र शासन करत आहे, महायुती सरकार करत आहे. अध्यक्ष महोदय, मगासपासून किंवा 28 नोव्हेंबर 2019 ते 29 जून म्हणजे आजचा दिवस, माझ्या माहितीप्रमाणे 29 जून 2022ला
मागच्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ संपला, सरकार खाली आलं आणि महायुतीचं सरकार आलं. तो आजचाच दिवस आहे अध्यक्ष महोदय. परंतु यांची मानसिकता अजून गेलेली दिसत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्ही काय करणार आहोत ते सांगण्याच्या पेक्षा, कारण की मोदी सरकारच्या बद्दल काही बोलायलाच नव्हतं, इतक्या प्रकारच्या योजना 140 कोटी लोकांच्या करता सरकारने आणल्या होत्या की काहीच बोलायला जागा नव्हती, कुठलाही घोटाळा नाही 10 वर्षामध्ये. अशा प्रकारची परिस्थिती मोदी सरकारने केलेली होती. आणि मग करायचं काय? आणि त्याच्यामुळे त्या मानसिकतेमधनं अजून ही मंडळी गेलेली नाही. ती मानसिकता घेऊन मग निरनिराळे विषय त्या ठिकाणी आणून समाज मन बिघडवण्याचं काम केलं असेल. परंतु खऱ्या अर्थाने विकासाचं बोलण्याच्या ऐवजी दुसऱ्याच गोष्टी बोलण्यामध्ये अजूनही त्यांचा हात कोणी पकडणार नाही, हे आत्ताच्या आपल्या या बोलण्यावरनं देखील आपल्याला कळते. अध्यक्ष महोदय, हाच तो 29 जूनचा दिवस होता की त्या दिवशी तुमचं सरकार जे आहे ते खाली आलं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास करण्याची घोडदौड जी आहे ती त्याच्यानंतर सुरू झाली. खऱ्या अर्थाने हे स्थगिती सरकार जे आहे ते बाजूला झालं आणि त्या ठिकाणी एक प्रकारची सर्व घटकांना न्याय देणारी घोडदौड पूर्ण झाली. अध्यक्ष महोदय, अनेक निर्णय जे आहेत ते दूरगामी प्रकारचे अनेक निर्णय अध्यक्ष महोदय सरकारने घेतले. विकासाचे एका दृष्टीने पुढील 25 वर्ष या जनतेचा कसा विकास होईल त्या दृष्टीने महायुतीच्या सरकारने निर्णय घेतले. केवळ स्थगिती देऊन विकास होत नाही, तर खऱ्या अर्थाने विकास घेऊन निरनिराळ्या प्रकारचे विकासाच्या योजना प्रत्यक्ष राबवून काम करायला लागतं अध्यक्ष महोदय. आणि ते या ठिकाणी आपल्याला केलेलं आपल्याला बघायला मिळतं. एका दृष्टीने मी तर म्हणेन की महायुती सरकार हे भाग्य विधाते ठरलेलं आहे. खऱ्या अर्थाने निरनिराळ्या प्रकारच्या धोरणामध्ये निरनिराळ्या घटकांना न्याय देण्यासाठी निरनिराळे ठोस प्रकारचे निर्णय जे आहेत ते या अभिभाषणामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि प्रत्यक्ष ते करण्याची भूमिका, त्याला गती देण्याचं काम देखील अध्यक्ष महोदय या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य हे एका प्रकारे औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक दृष्ट्या एका प्रकारे पुढारलेलं राज्य आहे. आणि त्याच्यामुळे हे राज्य पुढे नेण्याच्या करता या राज्याच्या उद्योगाच्या विचारामध्ये, उद्योगाच्या योजनांमध्ये भर टाकण्याकरता महायुती सरकारने अनेक प्रकारचे काम केलं. उद्योगधंदे वाढवावेत, उद्योगधंदे वाढले पाहिजेत. आणि त्यामुळे 3,53,000 कोटीचं दावोस येथे करार केले. त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, लाखो नोकऱ्या या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. 6,500 कोटींची थेट परकीय गुंतवणूक या ठिकाणी होणार आहे की ज्याच्यामधनं खऱ्या अर्थाने माझ्या तरुणाला रोजगार मिळणार आहे. रिकाम्या हातांना काम आणि तरुणांना तहानलेल्यांना पाणी अशा प्रकारची भूमिका घेऊन रोजगार निर्मितीसाठी अनेक प्रकारचे उद्योग जे आहेत ते या राज्यामध्ये आणण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आहे. नवे काही उद्योग जे आहेत ते आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राज्याचं एकच लक्ष्य आहे, $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था साध्य करण्याचं लक्ष्य आहे. देशाचं लक्ष्य 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था साध्य करण्याचं आहे. तर महाराष्ट्र ही $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था साध्य करणार आहे. आणि त्याच्यामुळे रोजगारासाठी या ठिकाणी कौशल्य विकासच्या माध्यमातून 500च्या वर कौशल्य विकास केंद्रे जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये कार्यरत झालेली आहेत. अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. लाखो लोकांना या माध्यमातून भरतीमध्ये सहभागी होता येणार आहे आणि त्यांना त्यांच्यामध्ये ते भरती होणार आहे. अध्यक्ष महोदय, शासन आपल्या दारी हा एक अभूतपूर्व असा कार्यक्रम महायुती सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला. मी निश्चितपणे अभिनंदन करेन, लोकांनी देखील अभिनंदन केलं की ज्याच्या माध्यमातून करोडो लोकांना निरनिराळ्या लाभ मिळाले. ज्यांच्यावर निरनिराळ्या प्रकारचे जे लाभार्थी होते की ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं, या शासन आपल्या दारी या माध्यमातून त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हे सरकार जे आहे ते केवळ सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये जाऊन
शासनाला त्या ठिकाणी नेऊन लोकांना न्याय देण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलेले अध्यक्ष महोदय. असंघटित कामगाराच्या बाबतीमध्ये कामगार कल्याण मंडळ या ठिकाणी स्थापन केले. अनेक 39 प्रकारची आभासी मंडळं महायुती सरकारने आणली. मी शासनाला या निमित्ताने अजून एक विनंती करेन. नुकतंच जसं रिक्षा टॅक्सी चालक महामंडळ स्थापन केलं त्याच पद्धतीने वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी कल्याणकारी मंडळ, स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावं अशा प्रकारची देखील मी विनंती करतो अध्यक्ष महोदय. कारण की या राज्यामध्ये वृत्तपत्र विक्रेते जे आहेत ते लाखोच्या संख्येने आहेत. वृत्तपत्र घरोघरी नेऊन टाकणारी त्याच्यामध्ये मुलं आहेत आणि त्याच्यामुळे वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ आपण स्थापन करावं ही देखील या निमित्ताने मी शासनाला विनंती करेन. अध्यक्ष महोदय, कामगारांच्या बाबतीत अनेक चांगल्या योजना ज्या आहेत त्या आणलेल्या आहेत. त्याचबरोबर सफाई कामगारांच्या बाबतीमध्ये देखील लाडेक बागे समितीचा अहवालाची अंमलबजावणी केली आहे. मी या निमित्ताने अजून एक विनंती करेन अध्यक्ष महोदय की कोर्टामध्ये केस प्रलंबित आहे. जो म्हणून घाणीत काम करणारा सफाई कामगार आहे त्याला वारसा हक्काने नोकरी मिळाली पाहिजे. त्याला सहजगत्या कुठल्याही कागदपत्र जी आहेत त्याची बरीच पूर्तता करण्याच्या ऐवजी त्याला सहजगत्या वारसा हक्काने नोकरी मिळण्याच्या करता शासनाने प्रयत्न करावेत. कोर्टामध्ये ज्या पद्धतीने ही स्टे आहे तर तो स्टे उठवण्याचं काम जे आहे ते शासनाने करावं आणि आमच्या या सफाई कामगाराला न्याय देण्याचं देखील काम करावं अशा प्रकारची देखील मी या निमित्ताने विनंती करेन अध्यक्ष महोदय. आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये देखील अनेक निर्णय झाले. कालच्या बजेटमध्ये देखील अतिशय चांगले निर्णय जे आहेत ते या ठिकाणी घेण्यात आले. महात्मा फुले योजनेमध्ये, आयुष्यमान योजनेमध्ये प्रत्येकाला न्याय देण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. 5 लाख रुपयाचा विमा जो आहे ते प्रत्येकाला या ठिकाणी देण्याची घोषणा जी आहे, ही भूमिका जी आहे ती शासनाने घेतलेली आहे. मोफत वैद्यकीय उपचार सर्वांसाठी शासकीय रुग्णालयामध्ये अशा प्रकारचं काम जे आहे ते या राज्यामध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून देखील बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर हे जाळं पसरल्यामुळे लाखो लोकांना मोफत उपचार मिळत आहेत. अध्यक्ष महोदय, मी मगाशी जे म्हटलं की हे सरकार जे आहे ते या राज्याचं भाग्य विधाते आहे असं मी म्हणेन. पायाभूत विकासच्या बाबतीमध्ये MMR रिजन मध्ये तर अटल सेतू असेल, कोस्टल मार्ग असेल, समृद्धी महामार्ग असेल, 300 किलोमीटर रस्त्यांचा विकास असेल, 710 पुलांचं काम असेल. अध्यक्ष महोदय, 6700 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम हायब्रिड एन्युटी प्रकल्पाद्वारे असेल. अनेक प्रकारच्या पायाभूत सुविधांचं काम जे आहे ते कोणी केलं असेल तर ते महायुती सरकारने केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हा एक प्रकारचा गेम चेंजर ठरणारे अध्यक्ष महोदय की ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या 14 कोटी जनतेला जो आहे तो लाभ आणि लाभच झालेला आहे. तुमच्यासारखं निगेटिव्ह भूमिका घेऊन केवळ विकासाचं न बोलता काही ना काहीतरी कुरापती काढण्याचं काम आम्ही केलं नाही तर खऱ्या अर्थाने जनतेला कशा पद्धतीने लाभ मिळता येईल, वंचित दुर्लक्षित लोकांना कशा प्रकारे सहजगत्या त्या ठिकाणी योजनांचा लाभ घेता येईल त्या दृष्टीने या विकासाच्या पायाभूत सुविधा केलेल्या आहेत. बळीराजा शेतकऱ्याच्या संबंधी अनेकांनी मांडणी केलेली आहे अध्यक्ष महोदय आणि या माध्यमातून जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून एक क्रांतिकारी योजना जी आहे ती त्याला स्थगिती दिली होती, ती उठवून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. या निमित्ताने मी अजून एक सांगेन की या ग्रामीण भागामध्ये जशी जलयुक्त शिवार योजना आहे तशी MMR रिजन मध्ये किंवा माझ्या भागामध्ये देखील अनेक प्रकारच्या विहिरी आहेत. या विहिरींना जर पुनर्जीवित करायचं असेल, त्याचा पाण्याचा स्रोत जर वाढवायचा असेल तर मी या निमित्ताने शासनाकडे मागणी करेन की या निमित्ताने या विहिरी पुनर्जीवित करण्याकरता ठाणे शहराकरता एक निधी देण्यात यावा. कारण की शेकडो विहिरी ज्या आहेत त्या या माध्यमातून अध्यक्ष महोदय पुनर्जीवित होणार आहेत आणि या माध्यमातून अनेक लोकांना त्याचा निश्चितपणे लाभ मिळणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, साहित्य विभाग असेल किंवा संस्कृती विभाग असेल, अनेक प्रकारच्या ठोस अशा योजना आणि त्याची अंमलबजावणी. क्रीडा विभागामध्ये तर राष्ट्रीय खेळाडूंना विशेष अशा प्रकारचं त्या ठिकाणी शासनाने पुरस्कार दिलेला आहे, विशेष प्रकारचा निधी दिलेला आहे आणि नोकरीची हमी या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी साहित्य संस्कृतीचं संवर्धन व जतन करण्याचं काम देखील या माध्यमातून केलंय.
मराठी भाषा भवनचं काम चालू आहे. महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी देखील या ठिकाणी या संस्कृतीचं जतन व्हावं, मराठी भाषेचं जतन व्हावं याकरता काम चालू आहे. आणि बजेटमध्ये देखील काल वारकऱ्यांच्यासाठी दिंडीचा असेल, निरनिराळ्या प्रकारचा निधी जो आहे की यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने जाहीर केलेला असेल. आणि त्यामुळे महायुती सरकारने सर्व व्यापक अशा प्रकारचं निर्णय आणि त्याची अंमलबजावणी आहे ती केलेली आहे. अध्यक्ष महोदय, कामगार विभागामध्ये अजून एक मी सांगेन की ठाण्यासारख्या ठिकाणी जे शहर जे आहे ते आशिया खंडातलं औद्योगिक शहर होतं की या शहरामध्ये अजूनही अनेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत, त्याच्या कामगारांना त्यांची थकबाकी मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, मग इंडियन रबर कंपनी असेल, बंद पडलेल्यामध्ये बॉम्बे वायर रोप असेल, असे अनेक छोटे मोठे कारखाने वागळे इस्टेटमध्ये आहेत, ठाण्याच्या आसपास आहेत. त्या बंद पडलेल्या कामगारांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्या बंद पडलेल्या कामगारांच्या करता त्यांची जी थकबाकी आहे ती मिळण्याकरता शासनाने अवश्य प्रयत्न करावेत अशी मी विनंती करेन. अध्यक्ष महोदय, कारण की या कामगारांची संख्या जी आहे ती अनेक वर्षापासून त्यांना थकबाकी न मिळालेल्यामुळे इंडियन रबर कंपनीचे तर जवळजवळ 400-450 कामगारापैकी 200 कामगार मृत पावले, परंतु अजून त्यांना थकबाकी मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे मी या निमित्ताने विनंती करेन की अनेक प्रकारच्या ज्या आपण योजना आणल्या तर या बंद पडलेल्या कंपनीच्या कामगारांसाठी देखील एक वेगळी अशा प्रकारची योजना आणून त्यांना ताबडतोब त्यांना कशी त्यांची थकबाकी मिळेल याच्याकरता अध्यक्ष महोदय उपयोग करावा. छोट्या उद्योगाच्या बाबतीत देखील वागळे इस्टेटमध्ये उपवन आहे, पोखरण आहे, अनेक भाग जे आहेत की याच्यामधले उद्योग बंद होता कामा नयेत म्हणून त्यांना काही पायाभूत सुविधा आपण दिलेल्या आहेत, पण बऱ्याचशा बाकी आहेत. उपवनमध्ये तर लाखो कामगार त्या ठिकाणी काम करतायत, परंतु अजून तो उद्योग क्षेत्रामध्ये त्याचा अंतर्भाव झालेला नसल्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या योजनांचा लाभ मिळत नाही. अध्यक्ष महोदय, तर त्या दृष्टीने देखील याच्यामध्ये हस्तक्षेप करून कामगार उद्योग खात्याने याच्यामध्ये पुढाकार घेऊन हे काम करावं. अध्यक्ष महोदय, काही वेळेला जसं शासनाने या अभिभाषणामध्ये दिलेलं आहे की पुराण ज्या वस्तू आहेत, पुराण गड किल्ले आहेत, त्याच्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जाणार आहे. पुरातत्व विभागाच्या माध्यमातून 11 किल्ल्यांचं जागतिक वारशाकरता आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये देखील अध्यक्ष महोदय 300 वर्ष जुना असा किल्ला होता, त्याचं जेलमध्ये रूपांतर केलं. माझी अध्यक्ष महोदय मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, जाहीर विनंती केलेली आहे की हा एक फार मोठा आपला ऐतिहासिक वारसा आहे, हा एक याची ऐतिहासिक जपणूक झाली पाहिजे. आणि या किल्ला जो आहे, जो आता जेल आहे, या जेलचं काही मंडळी जी आहेत की ज्यांचा याच्यामध्ये काही एका बिल्डर लॉबीचा याच्यामध्ये हात आहे, हे जेल स्थलांतर करण्याचा हास्यास्पद प्रयत्न करण्याचा शासनाकडे त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे कदापि होता कामा नये, ठाणेकर हे होऊही देणार नाहीत, परंतु याच्यामध्ये तर स्मारकाचं काम चालू आहे. या ठिकाणी राघोजी भांगरेच्या पासून ते क्रांतिकारकांना फाशी दिलेली आहे. वासुदेव बळवंत फडके असतील, स्वातंत्र्यवीर असतील, त्यांना या जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. अध्यक्ष महोदय, पोर्तुगीजांतून हे जेल जे आहे ते हा किल्ला होता तो मुक्त केलेला आहे. या जेलचं स्थलांतर न करता त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केळकर साहेबांना मला पाठिंबा द्यायचा आहे. अध्यक्ष महोदय, केळकर साहेब जे सांगतायत त्यांना माहिती आहे मी काय बोलणार आहे. बघा काय सांग लवकर आवाज साहेब 2 मिनिटं सांग. अध्यक्ष महोदय, केळकर साहेबांनी जो मुद्दा काढला, अध्यक्ष महोदय केळकर साहेबांनी जो मुद्दा काढला ठाण्याच्या किल्ल्याचा, त्या किल्ल्याला ऐतिहासिक वारसा आहे. ऐका हो जरा अध्यक्ष महोदय, तो किल्ला होता पोर्चुगीजांचा. पोर्चुगीजांनी तो किल्ला बांधला आणि जेव्हा तिथे अतिरेक झाला तेव्हा पहिले शाहू महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे वंशज जे 1707 साली महाराष्ट्रात आले, त्यांनी 1727ला हा किल्ला ताब्यात घ्यायला सांगितला आणि ह्या किल्ल्याचा जीर्णोद्धार केला आणि हा किल्ला स्वतःच्या ताब्यात ठेवला. त्याच किल्ल्याच्या समोर ठाण्याचं वाहतूक व्हायची, नदीतनं समुद्रातनं सगळीकडनं. तेव्हा 1200 शतकामध्ये मॉन्टे कॉर्ले नावाचा जो सर्वात मोठा बोटीतनं फिरणारा माणूस होता तो तिथे उतरला आणि चालत राबोडीत गेला. आता हा किल्ला तोडून टाका आणि तिथे बिल्डिंग बांधा, असा एक महान तत्वज्ञ सांगतोय आणि सरकार त्याला मान्यता देते. मी त्यांना पाठिंबा देतो. महाराज कुठल्याही परिस्थितीत थांबवा. आवाज साहेब, तुमचा विषय तुम्ही हा विषय मांडा. जयंतराव सांगा.
अध्यक्ष महोदय, मला खात्री आहे की हे शासन आणि ठाण्याचेच मुख्यमंत्री आहेत ते हे कदापि होऊ देणार नाही. आणि हे जो किल्ला आहे आणि हा जो जेल आहे हा असाच्या असा राहील, कारण हे ठाण्याचं वैभव आहे. अध्यक्ष महोदय, महिलांच्या संबंधामध्ये कालच्या बजेटमध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक प्रकारच्या योजना जी आहे, कारण की हे सरकार जे आहे ते महिला, शेतकरी, युवक, विविध घटकांसाठी आहे. सर्वसामान्यांचं सरकार आहे, गरिबांच्यासाठी निर्णय योजना आणणारं सरकार आहे. आणि त्याच्यामुळे महिलांच्या संबंधामध्ये देखील एसटी मध्ये सवलत दिली, त्याच्यामुळे या ठिकाणी एसटीच्या बाबतीमध्ये देखील त्याची भारमान देखील वाढलं आणि एसटीच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ झाली. अध्यक्ष महोदय, आनंदाचा शिधा हा तर एक महान फार मोठा प्रयोग जो आहे, हा मोठा उपक्रम जो आहे तो महाराष्ट्रामध्ये राबवला. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, दिवाळी असो, गुढीपाडवा असो, या सर्व सणावारी या ठिकाणी आनंदाचा शिधा देण्यात आला. आणि अतिशय ज्याला म्हणता येईल की या सणाचा आनंद जो आहे तो गोरगरीब जनतेला देखील या महाराष्ट्रातल्या देण्यात आला. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने शाळांच्या संबंधामध्ये देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम जो आणला गेलेला आहे, त्या उपक्रमाची सुरुवात देखील झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. अध्यक्ष महोदय, याच्याच बरोबर मी निश्चितपणे विनंती करेन की काही भागामध्ये अजून दुरुस्ती आहे, काही महापालिकांच्या शाळा आहेत. आता माझ्या ठाणे शहरामध्ये महापालिकांच्या शाळांची दुरुस्ती पण झाली पाहिजे, देखभाल पण झाली पाहिजे, सुविधा पण मिळाल्या पाहिजेत, सुरक्षा पण त्या ठिकाणी दिली पाहिजे, शिक्षक देखील त्या ठिकाणी उपलब्ध केले पाहिजेत. तर खऱ्या अर्थाने गरीब मुलांना जे आहे ते त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण देखील मिळणार आहे. त्याच्याकरता देखील निधी जो आहे, जो आपण व्यवस्था केलेली आहे निधीची, त्या ठिकाणी तो निधी जो आहे तो देखील वापरात आला पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्र जो आहे, जसं महाराष्ट्र जो आहे तो कला संस्कृतीचं संवर्धन करणारा महाराष्ट्र आहे, माझ्या शहरामध्ये देखील हे कलाकारांचं शहर आहे. या ठिकाणी लेखक, कलाकार, निरनिराळे सिने नाटकाचे आर्टिस्ट जे आहेत ते त्या ठिकाणी राहतात. कलाभवनची दुरुस्ती जी आहे ती त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कलाभवन जे आहे ते गेली 3 वर्ष बंद आहे, ती दुरुस्ती झाली पाहिजे आणि त्याच्याकरता देखील निधी जी आहे, निधीची व्यवस्था व्हावी अशा प्रकारची मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शिक्षकांच्या बाबतीमध्ये जसं आपण ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही अभिनव उपक्रम केला, रात्रीच्या शाळा देखील या महाराष्ट्रामध्ये चालतात आणि या रात्र शाळांच्या शिक्षक जे आहेत ते अर्धवेळ समजून त्यांना आपण कुठल्याही प्रकारच्या फायदे दिले जात नाहीत. त्यांना पेन्शन पण दिली जावी, निवृत्ती वेतन दिलं जावं, त्यांना सर्व प्रकारचे भत्ते दिले जावेत, अशा प्रकारची देखील मी या निमित्ताने शासनाला विनंती करेन की, कारण की अनेक हजारो रात्र शाळेमध्ये शिक्षक काम करतात. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने या राज्यपालांच्या अभिभाषणाच्या मध्ये निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळ्या शहरामध्ये CCTV देखील लावण्याचे त्यांनी उल्लेख केलेला आहे. ठाणे शहरामध्ये देखील हे CCTV लावण्याचा उल्लेख केलेला आहे. सर्व शहरभर जो आहे तो CCTVच्या माध्यमातून निश्चितपणे हे जे पब्स असतील, निरनिराळ्या प्रकारचे त्या ठिकाणी बार आहेत, निरनिराळ्या ठिकाणी अनधिकृत बारवर तर आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाडण्याचं काम चालू आहे. सर्वांना समानपणे ते पाडले जावेत आणि त्या ठिकाणी हे CCTV फुटेजच्या माध्यमातून देखील म्हणजे दुजाभाव होता कामा नये. अधिकारी जे आहेत ते दुजाभाव करतात. माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत, त्यांची भूमिका प्रामाणिक आहे, परंतु अधिकारी जे आहेत हे त्या ठिकाणी दुजाभाव करतात आणि त्याच्यामुळे त्या कारवाई ज्या आहेत ते योग्य पद्धतीने झाल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, अनेक 85 प्रकारचे मुद्दे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आहेत. सगळे मुद्दे न घेता अनेक मुद्द्यांना या ठिकाणी वक्त्यांनी हात घातलेला आहे, परंतु निश्चितपणे या अभिभाषणाच्या निमित्ताने शासनाच्या या निर्णयाच्या बाबतीमध्ये मी या अभिभाषणाला राज्यपालांच्या माननीय महामहिम राज्यपालांच्या पाठिंबा देतो आणि त्या ठिकाणी शासनाचं देखील अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. संजय पाटील साहेब. जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.
रतन तुपे साहेबांनी राज्यपालांचं अभिभाषण जवळपास पुन्हा वाचलं. संजय केळकर साहेबांनी खरं त्यांना दिल्लीला जायचं होतं, पण त्यांच्या मित्र पक्षांनी बळजबरी केल्यामुळं त्यांना नाईलाजाने पुन्हा एकदा कराड ठाण्याच्या किल्ल्याची व्यथा मांडण्याच्या पलीकडे काही करता येत नाही. आज जर तुम्ही दिल्लीला गेला असता तर मोदी साहेबांच्या समोर तुमचं भाषण ठाण्याच्या किल्ल्यासाठी झालं असतं. पण तुमच्यावर जो अन्याय चाललेला आहे त्याच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करून मी माझे 2 शब्द या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी या वर्षीच्या सुरुवातीला जे अभिभाषण दोन्ही सभागृहांच्या समोर मांडायचं होतं त्या भाषणाच्या आभार प्रस्तावावर बोलत असताना अध्यक्ष महोदय मला हे सांगितलं पाहिजे की राज्यघटनेत 176 कलम आहे आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर किंवा प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला राज्यपालांचं दोन्ही सभागृहांच्या समोर भाषण होईल आणि सभागृहाची बैठक का बोलवली हे सांगतील. इंग्रजीमध्ये त्या बाबतीत असं वाक्य आहे की शॅल इन्फॉर्म कॉजेस ऑफ इट्स समन्स, म्हणजे दोन्ही सभागृहांना का बोलवले आहे हे सांगितलं जाईल. अध्यक्ष महोदय, राज्यपालांचं हे भाषण म्हणजे काय होतं तर अध्यक्ष महोदय सरकारने काय केलं, काय करत आहे याचा डंका पिटवण्याच्या पलीकडं काही फार विशेष राज्यपालांच्या भाषणात आम्हाला काही दिसत नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्यात आमच्या मते आम्ही हेच करतोय, आम्ही ते करतोय याच्या पलीकडं काही विशेष दिसलं नाही. अर्थात अध्यक्ष महोदय, राज्यघटनेमध्ये काय लिहिलंय आणि कलम 176 भारतीय राज्यघटनेत आहे त्याच्यासाठी आपण काय बोललं पाहिजे याचा आणि राज्यपालांच्या भाषणाचा आम्हाला कुठं संबंध दिसला नाही. अध्यक्ष महोदय, राज्यघटनेचं या लोकांचं काही देणं घेणं नाही. किंबहुना हे राज्यघटना बदलण्यासाठीच आम्हाला सत्ता पाहिजे अशी भाषणं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत यांनी केली. आणि अध्यक्ष महोदय, आज राज्यघटना बदलण्याची यांची भाषा काय आजची नाही. स्वातंत्र्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना ज्यावेळी तयार करायला सुरुवात केली, मांडली, अगदी तिरंग्याच्या साठी देखील काय भूमिका या सर्वांची आहे हे भारतानं यापूर्वी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यघटनेची बदलण्याची भाषा अलीकडच्या काळात एक खासदार म्हटले निवडणुकीतही अनेक उमेदवार समोरच्या पार्टीचे भाषण करायचे देशभर की आम्हाला 400च्या पार जायचंय. आणि 400च्या पार का जायचंय तर आम्हाला घटना बदलायची. अध्यक्ष महोदय, मला यांना हे विचारायचंय की त्या संविधानाच्या जोरावर तुम्ही सत्ता मिळवली, ती संविधान बदलण्याची इच्छा का झाली? कोणत्या तरतुदी संविधानातल्या अशा आहेत की यांना मानवत नाहीत किंवा अडचणीच्या होतात आणि त्यामुळं हे कधीतरी स्पष्ट होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार विवेक देबरॉय यांनीही भारताला नव्या संविधानाची गरज आहे असं नमूद केलेलं होतं. त्यामुळे कसं आहे की एखादा खडा टाकून बघायचा, पचला तर पचला, नाहीतर मग हळूच माघार घ्यायची, ही यांची जुनी सवय. अध्यक्ष महोदय, मी पुन्हा राज्यपालांच्या भाषणाकडे येतो. अध्यक्ष महोदय, 85 भाषणातले मुद्दे आहेत, पण अध्यक्ष महोदय यातले 5 मुद्दे जरी महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे असते तर मी कौतुक केलं असतं. आज अध्यक्ष महोदय, आम्ही काय करतो याच्या पलीकडे काही सांगत नाही. भाषणाची सुरुवात नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन केली आहे. फुले शाहू आंबेडकर उच्च दर्जाचे यांच्या उच्च आदर्शाचे पालन यांचं सरकार करतंय असं हे सांगतायत. अध्यक्ष महोदय, यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव घेण्याचा अधिकारच नाहीये. कारण अध्यक्ष महोदय, आपण
छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं स्मारक करायचं ठरलं. मला आठवतं 24 डिसेंबर 2016ला शिवस्मारकाचे पंतप्रधानांच्या हस्ते महाराष्ट्राच्या इथंच अध्यक्ष महोदय समुद्रात जाऊन जलपूजनाचा मोठा सोहळा झाला आणि यातले बरेचसे मंत्री त्यांच्यावर समुद्रात गेलेले होते. मोदी साहेबांनी बोटीनं जाऊन पाण्यावर पाण्याची पूजा केली. हे चित्र सगळ्या उभ्या जगानं बघितलं. का तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तिथं करायचं. अध्यक्ष महोदय 8 वर्ष पूर्ण झाली. 8 वर्ष पूर्ण झाली आणि अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयाने एक SLP ऍडमिट केलेली आहे. ती SLP बोर्डावर घ्यायची, बोर्डावर त्यांचं म्हणणं मांडायचं आणि त्याचा निकाल लागायचा. एवढी दानत सरकारची नाही अध्यक्ष महोदय. सरकारने त्या बाबतीत काही प्रयत्नही केले नाही आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर त्यावेळी मतं मिळवली 19च्या निवडणुकीच्या दरम्यान. पण अध्यक्ष महोदय त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या गोष्टींना हरताळ फासला आणि आता तर त्या पुतळ्याच्याकडे स्मारकाकडे देखील यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. ते आता आमचं सरकार आल्यावरच ते काम पूर्ण आम्हाला करावं लागेल. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे राज्यपाल असं म्हणतात की निर्यातीत आमचं राज्य अग्रेसर आहे. अग्रेसर आहे म्हणजे पहिल्या क्रमांकाचं आहे. अध्यक्ष महोदय, एक नीती आयोगाने एक्सपोर्ट प्रिपेअर्डनेस इंडेक्स तयार केलेला आहे 2022ला. त्यामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर तामिळनाडू आहे आणि 19 ते 22 हा काळ हा आमच्या सरकारचा होता. हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी नोंद करण्यासारखं आहे. आम्ही प्रयत्नाने दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य एक्सपोर्ट प्रिपेअर्डनेस साठी आणलं आणि आम्ही आमचं निर्यातीत अग्रेसर राज्य करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला. आता नवी आकडेवारी ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी कदाचित हा आकडा 3ऱ्या 4थ्या क्रमांकावर जाईल. कारण आपला क्रमांक दरडोई उत्पन्नात देखील आता 6व्या 7व्या क्रमांकाला घसरलेला आहे. अध्यक्ष महोदय, नक्की दरडोई उत्पन्न खाली घसरलं कधी? जेव्हा देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याच्या आधी आपण गुजरातच्या वर होतो. पण देवेंद्रजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पक्ष फोडण्याशिवाय दुसरा काही उद्योग महाराष्ट्रात झाला नाही. आमचं राज्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालं आणि आमच्या पहिल्या 8त गुजरात नव्हतं, ते एकदम 5व्या क्रमांकाला जाऊन बसलं. ही महाराष्ट्राची खरी खंत आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला हे सांगायला पाहिजे की तरी वारंवार $1 ट्रिलियन इकॉनॉमी करणार, $1 ट्रिलियन इकॉनॉमी 27-28 पर्यंत भाषणात राज्यपाल महोदय म्हटले आहेत की 27-28 पर्यंत $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था आम्ही महाराष्ट्राची करणार. करायला हरकत नाही. 5 ट्रिलियन का? बघा ते संजय बनसोडेंचं किती लक्ष आहे ट्रिलियन कुणाचा? आपला 1 ट्रिलियन, त्यांचा 5 ट्रिलियन. म्हणजे महाराष्ट्राची इकॉनॉमी 1 ट्रिलियन होणार. आता 1 ट्रिलियन होण्यासाठी अध्यक्ष महोदय महत्वाकांक्षी लक्ष्य आहे असं राज्यपालच म्हणतायत. राज्यपालांच्या भाषणातच राज्यपाल म्हणतात महत्वाकांक्षी लक्ष्य आहे म्हणजे अवघड आहे, डिफिकल्ट टार्गेट आहे, हे राज्यपालच म्हणतायत आणि त्यांनी ते कबूल केलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय हा 1 ट्रिलियनचा दावा हा वास्तववादी नाही, हे इनडायरेक्टली राज्यपालांनी आपल्या भाषणात सांगितलं. अध्यक्ष महोदय, एक मित्रा नावाची आपली जी संस्था आहे त्यांनी एक रिपोर्ट दिलाय की 6 वर्षामध्ये $1.53 ट्रिलियन गुंतवणूक असेल तरच महाराष्ट्र $1 ट्रिलियन इकॉनॉमी होऊ शकते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा विकास जर 17% गेला पाहिजे तर आपण 1 ट्रिलियन पर्यंत 27-28ला पोहोचू, नाहीतर तसं 32-34 साली काहीतरी पोचणारच आहे. काय ते थांबवत नाही कोणी, ते आपोआपच होत असतं. पण अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रात आज 7.5-7% ग्रोथ रेट आहे आणि आपला अध्यक्ष महोदय 17% ग्रोथ रेट जर झाला तर आपण 27-28 साली अध्यक्ष महोदय 1 ट्रिलियन इकॉनॉमीला पोहोचू. याचं राज्यकर्त्यांना भान आणून देणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या काळात काही 1 ट्रिलियन होणार नाही. त्यामुळं सतत ते आम्ही 1 ट्रिलियन करणार वगैरे त्यासाठी काही प्रयत्नही होत नाहीत. त्यामुळं अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की वारंवार राज्यपालांच्या
भाषणात असे मुद्दे घालून राज्यपालांची फसवणूक होते आणि त्यांनाही फार ऑकवर्ड करणं, मी त्यांना वाचतानाही थोडस ऑकवर्ड होत असेल की काय घातलं आणि मी काय वाचतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आज सध्याचे राज्यपाल फार चांगले आहेत, तुम्ही जाऊन त्यांना भेटा आणि 1 ट्रिलियनची चर्चा करा. नाही त्यांनी मी म्हंटल ते सांगितलं तर माझं नाव बदलतो मी. त्यांचंही मत हे आहे की क्या बोल रहे, कैसे लिखते, क्या लेकिन मुझे पढ़ना पड़ता है असं म्हणत असतील, म्हणतात असं मी म्हणत नाही. भविष्याने अंदाज आहे, अंदाज. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एक इकॉनॉमी आपल्या, दुसरा मुद्दा काय आहे की 1 ट्रिलियन इकॉनॉमीच्या मागे का लागलाय. इथं कुपोषणाचे बळी जायला लागलेत, या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतायत, या ठिकाणी मुला मुलींच्या हाताला काम मिळावं म्हणून तुमच्याकडून काही होत नाही, आत्महत्याचं प्रमाण शेतकऱ्यांचं वाढतंय. पोटभर प्रत्येकाला अन्न मिळावं हे स्वप्न बाळगा ना. 1 ट्रिलियनच्या मागे कुणालाच माहित नाही सभागृहात 1 ट्रिलियन केव्हा होणार आणि काय होणार. तुमचं टार्गेट पाहिजे महाराष्ट्रात कुणाचाही कुपोषणात बळी जाऊ नये आदिवासी भागात. तुमचं टार्गेट पाहिजे की आमच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याची आत्महत्या करावी लागेल अशी पाळी येणार नाही, हे तुमचं लक्ष पाहिजे. ते सारखं 1 ट्रिलियनच्या मागे लागलंय. मग आम्हाला एक सांगा की $1 ट्रिलियन इकॉनॉमी ज्यावेळी होईल त्यावेळी त्याचे लाभार्थी कोण असणार आहेत. जर महाराष्ट्रात बेकारी राहणार आहे, जर महाराष्ट्रात तरुणांचे प्रश्न राहणार आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासी घटकात कुपोषणाचे बळी जात आहेत, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत, गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, तर मग अध्यक्ष महोदय $1 ट्रिलियन इकॉनॉमीचे लाभार्थी कोण असणार आहेत हे एकदा सांगा. मग काही ठराविक देशातले उद्योगपतीच जर लाभार्थी होणार असतील आणि त्यांच्या चाकरी त्यांच्यात पदरी जाऊन चाकरी करण्याची पाळी येणार असेल तर ती चाकरी तरी महाराष्ट्रातले बेकारी कमी करणारी असली पाहिजे. आणि त्यासाठी खरं म्हणजे एकदा महाराष्ट्राला तो प्रकाश टाकण्याचं काम आपण केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, 2024ला मुख्यमंत्री महोदय जानेवारी दावोसला गेलेले, तुम्ही गेला होता? तुम्ही त्यांना काय घेऊन जातात ते तुम्ही नाही गेला. दावोसला काही मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय काही गेलेले होते. जयंतराव, विषयाच्या बाहेर जाऊ नका. विषयाच्या आतच आहे, पण दावोसचा उल्लेख केला. विषयाच्या बाहेर जातं मगासपासून. तुम्ही राज्यपालांच्या भाषणावरती या. अध्यक्ष महोदय, मी चौकशी करतोय त्या दोघातलं कोण गेलं. आता हे विषय दावोसला गेले मुख्यमंत्री तर ते खरं आहे गेले होते, त्यांच्याबरोबर कोण गेलेलं हे माहित नव्हतं म्हणून चौकशी मी केली. उदय सामंत लय हुशार आहे, ते कसेही खाऊन जात. त्यामुळे अध्यक्ष महोदय 2024ला 3,53,000 कोटीचे सामंजस्य करार केले आणि त्यातून 2 लाख नोकऱ्या निर्माण होतील असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळी जाहीर केलं आले. अध्यक्ष महोदय, गंमत काय, 2023ला पण दावोसला जाऊन आले साहेब. 1,37,000 कोटी रुपये 1.37 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक त्यांनी आणली असा त्यांनी दावा केला आणि त्यातून 1 लाख रोजगार निर्माण होतील असं सांगितले. मुख्यमंत्री महोदयांची घोषणा मी खरी समजतो. आम्हाला सभागृहासमोर हे देतो ना मी, माझं झालं. आमची सभागृहासमोर विनंती आहे. हो मंत्री महोदय, तुम्ही शांत बसा ना जरा, शांत बसा. आज अध्यक्ष महोदय तुमचा मूड दिसत नाही, काही चुकलंय का आमचं? नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय 1 लाख रोजगार निर्माण होतील म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली 23 साली. 24 साली घोषणा केली 2 लाख. 2 लाखाचं राहू दे, पण 1 लाख नोकऱ्या मिळतील. माझी सभागृहात मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्या 1 लाख नोकऱ्या कुणाला मिळाल्या याची माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवा. आता 23 साल 1.5 वर्ष झालं त्याला. त्यामुळं आता त्यांनी नोकऱ्या म्हणजे रोजगार मिळालाय म्हणून सांगितलं. नोकऱ्या शब्द आहे, नोकऱ्या.
त्यामुळं नोकऱ्या कुणाला मिळाल्या, ही 1,37,000 कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात आली, त्यात 1,00,000 नोकऱ्या मिळतील सांगितलेलं. त्या 1,00,000 नोकऱ्यांची नावं पटलावर ठेवावीत, काय 12 तारखेपर्यंत ठेवली तरी चालतील. पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे तशी परिस्थिती नाही. आता नवी घोषणा आहे, 3,53,000 कोटीचे सामंजस्य करार केले आणि 2,00,000 नोकऱ्या मिळतील म्हणून. ठीक आहे, पण सभागृहात खरी वस्तुस्थिती त्यांनी मांडावी अशी आमची त्यांना विनंती. आता जोरात भाषण करतील, जयंतराव तुम्हाला हे ते आमचं काही म्हणणं नाही, भाषणात उत्तर द्यायची गरज नाही. फक्त 1,00,000 कुणाकुणाला नोकऱ्या लागल्या त्याची यादी पटलावर अध्यक्ष महोदय त्यांनी ठेवावी. अध्यक्ष महोदय, रोजगार मेळावे बरेच व्हायला लागलेत. बारामतीला एक रोजगार मेळावा झाला, मुख्यमंत्री महोदय गेलेले. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 25,000 लोकांना या ठिकाणी आता ह्या रोजगार मेळाव्यात नोकऱ्या मिळतील म्हणून. आम्ही जरा चौकशी केली तर अध्यक्ष महोदय, बारामतीत रोजगार मेळावा एवढा मोठा झाला, पण नोकऱ्या किती मिळाल्या? 25,000ची घोषणा झाली, 1,285 नोकऱ्या मिळाल्या. म्हणजे 10% देखील, इंडियन एक्सप्रेसने लिहिलंय हे, इंडियन एक्सप्रेसने सर्वे केलेला आहे, आणि 10% देखील नोकऱ्या मिळालेल्या नाहीत बारामतीच्या रोजगार मेळाव्याच्या नंतर. अध्यक्ष महोदय, तुम्ही या ठिकाणी खरं म्हणजे न्हावा शेवाला आता सेतू बांधलेला आहे, नवा पूल, चांगला पूल झालाय. आमचे नाना पटोले तिकडे जाऊन आले, काही तळे वगैरे गेलेले आहेत रस्त्याला म्हणून. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, भाषणात उल्लेख आहे त्याचा, जागतिक दर्जाच्या रस्त्याला तळे का गेले, काय कारण, याची चौकशी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे. काम गरजेचं होतं, अगदी अंतुले साहेबांच्या वेळेपासून हे ट्रान्स हार्बर लिंक बांधायची ही कल्पना मांडण्यात आली. आता हे काम जे झालेलं आहे, आता अनेक स्ट्रक्चर, आता पेपरला 2 दिवस येतंय की पाऊस पडल्यामुळे अनेक
सुधीर भाऊंनी घोषणा केलेली होती. डिसेंबर 22 मध्ये सुधीर भाऊ म्हटले की आम्ही 23चा राज्याभिषेक सोहळ्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख आणि तलवार भारतात आणू. आता 2024चा राज्याभिषेक सोहळाही होऊन गेला, पण अध्यक्ष महोदय अजून वाघ नखे आणि जगदंबा तलवार भारतात आलेली नाही. 2023च्या राज्यपाल भाषणामध्ये देखील त्याचा उल्लेख होता. आता 24च्या राज्यपालांच्या भाषणात देखील उल्लेख आहे. मी राज्यपालांना किती ऑकवर्ड करायचे, ह्याला काहीतरी मर्यादा ठेवा. ही काही वाघनख येत नाहीत, तलवार काही जगदंबा तलवार येत नाही. आणि अध्यक्ष महोदय त्यामुळं शिवाजी महाराजांचं स्मारकही तुम्ही करत नाही, त्यांच्या वस्तू इंग्लंडला अडकलेल्या त्याही परत आणू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आता मतं मागायचा तुम्हाला कोणताही अधिकार राहिलेला नाही. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात 46,000 कोटी रुपयाची घोषणा केली. 46,000 कोटी रुपये राज्यपालांच्या अभिभाषणात. मराठवाडा वॉटर ग्रीडची आपण चर्चा करतोय, पण त्याच्यासाठी काही पावलं पडत नाहीत. अध्यक्ष महोदय, त्यासाठी माझी आपणाला विनंती कळकळीची आहे की काही महत्वाचे प्रश्न या सरकारने दुर्लक्षित केले आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमा वादाबाबत राज्यपालांनी अभिभाषणात उल्लेख केलेला आहे, पण 2 वर्षात काहीच प्रयत्न झालेले दिसत नाहीत. आणि मला वाटतं आपल्याकडे ती जबाबदारी सीमा प्रश्नाच्या बाबतीत मला वाटतं आपल्याकडे आहे. तर ते वकील देणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी ते सतत हेलपाटे घालतात. आपण लक्ष घालाल असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर एक काळ असा होता की दोन्हीकडे भाजपचं सरकार होतं, तेव्हाही तो मी प्रश्न सोडवला नाही. भातखळकरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जायचं असेल तर तुम्हाला का अडचण काय? जयंतराव, जी साहेब, 40 सदस्य आहेत, मेहरबानी करा. लगेच करतो. अध्यक्ष महोदय, मी फक्त काही शेवटचा 1-2 मुद्दे मांडतो. गेल्या काही वर्षात आम्ही बरेच उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन दिले असं म्हणायला हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या सरकारने एक मोठी संधी गमावली. ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा उपकरणातील उत्पादन क्षेत्र म्हणून आता मध्य प्रदेशाची निवड झालेली आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने सुरू केलेल्या योजनेच्या अंतर्गत या झोनसाठी आंध्र प्रदेश, बिहार, गुजरात, महाराष्ट्र, ओडिशा, तामिळनाडू, तेलंगणा यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला, पण मध्य प्रदेशने बाजी मारली आणि मंत्रालयानं झोनच्या स्थापनेसाठी 400 कोटीची आर्थिक मदती त्यांना देऊन टाकली. वेदांत फॉक्सकॉन गेलं, तो मोठा इतिहास झाला. त्या वेदांत फॉक्सकॉनच्या मालकाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योग मंत्री कोणी जाऊन भेटलं नाही. अध्यक्ष महोदय, आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे बल्क ड्रग पार्क. आपण अध्यक्ष महोदय राज्यपालांच्या अभिभाषणात, शंभूराजे, राज्यपालांच्या अभिभाषणात राज्यपालांनी या प्रकल्पासाठी रायगड जिल्ह्यातील दिघी येथे 1000 एकर जमीन संपादित केली आहे. यातून 2200 रोजगार उपलब्ध होणार असा घोषणा राज्यपालांच्या अभिभाषणात आहे. पण अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प कधीच राज्याच्या बाहेर निघून गेला. बल्क ड्रग पार्क आता गुजरातमध्ये भरूचला उभा केला जाणार आहे. अध्यक्ष महोदय, 3000 कोटी रुपयाच्या प्रकल्पात 51,000 नोकऱ्या निर्माण करण्याची क्षमता होती, पण हाही प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प फार्मास्युटिकल क्षेत्रासाठी अत्यंत महत्वाचा होता. आपलं एक पाऊल मागे गेलं. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय उपकरण पार्क प्रकल्प सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मेडिकल डिव्हाइस पार्क प्रकल्प रद्द करण्यात आला. महाराष्ट्रात 424 कोटीची गुंतवणूक होणार होती. 3-3.5 लोकांना नोकरी मिळाली असती. महाराष्ट्रातील प्रकल्पाला मंजुरी मिळाली नाही. पण दुसरीकडे तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेशात मेडिकल डिव्हाइस पार्क प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने ऑक्टोबर 20 मध्ये विशेष सवलती देऊन यास मान्यता दिली होती. यांच्या काळात तोही प्रकल्प गेला. टाटा एअरबस प्रकल्प देखील 22,000 कोटी रुपयाचा, अधिकाऱ्यांच्या त्यातनं 15-20 नोकऱ्या मिळाल्या असत्या. तर अध्यक्ष महोदय, तोही प्रकल्प आता गुजरातमध्ये गेला. सॅफ्रॉनचा MRO प्रकल्प, एक मोठा प्रकल्प तेलंगणातील हैदराबाद मध्ये गेला. विदेशी विमान कंपन्यांसाठी 1234 कोटी रुपयाचे देखभाल, दुरुस्ती आणि ओव्हरऑलिंग
सुविधा एका फ्रेंच बहुराष्ट्रीय कंपनीने सॅफ्रॉन ग्रुपने प्रस्तावित केली होती. तो प्रकल्प नागपूरहून हैदराबादमध्ये हलवण्यात आला. भूसंपादनाला झालेल्या विलंबामुळे हा प्रकल्प रखडला होता. 1115 कोटीच्या सुरुवातीच्या गुंतवणुकीने हा प्रकल्प अध्यक्ष महोदय शेजारच्या राज्यात गेला. अध्यक्ष महोदय यांचं लक्षच नाही राज्याकडे. यांचं लक्ष मोठे मोठे टेंडर काढायचे, मोठमोठ्या रस्त्यांच्या घोषणा करायच्या, मोठमोठ्या प्रोजेक्टच्या घोषणा करायच्या आणि बांधकाम खात्यात आज 64,000 कोटी रुपये अध्यक्ष महोदय पेमेंट बाकी आहे, बिलं द्यायची आहे त्यांना, तरी इकडे मोठ्या घोषणांचा पाऊस चालू आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो की महाराष्ट्राची अधोगती व्हायला लागलेली आहे. आता लगेच तुम्ही म्हणाल महाराष्ट्राची बदनामी करताय, कागदोपत्री अधोगती चालू आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला ते जाणीवपूर्वक सांगायचा प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, या सरकारमध्ये मांडण्यात आलेले हे राज्यपालांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्यांच्या भाषणामध्ये, त्या सर्व भाषणाच्या मुद्द्यांना मी या ठिकाणी यासाठी विरोध करतो कारण राज्यपालांचं भाषण हे महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देणारं नाही, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करणार आहे, शेतमजुरांकडे दुर्लक्ष करणार आहे. आता सगळं गेलंय. जो बूंद से गई वो हौद से गई वो बूंद से नहीं आती, अशी जी बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसं हौद काल उघडा केलेला आहे. बऱ्याच गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, ज्यांचं आयुष्यच सरकारचं 2.5 महिन्याचं आहे उरलेल्या काळात, त्यांच्या आश्वासनावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणाला मी विरोध करतो. राज्यपालांचं अभिभाषण हे ऐकत असताना मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत, अध्यक्ष महोदय, ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही, ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघ भाजपचे, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले. जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही. आपण बोलायचंच नाही साहेब, मेहरबानी करा. शेवटचा मुद्दा अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो. बोलायचंच नाही तिथं, ती जागा न बोलण्यासाठी. मी जेव्हा काही गोष्टी सांगेन ना तर तुम्ही म्हणाल कोणपर तुम्ही जे निर्णय घेता ते योग्य घेतले म्हणून. हे सांगतो. खाजगी चर्चा झाली ना, मी अध्यक्षाच्या खुर्चीवर म्हणून जास्त काय बोलत नाही. तुमच्या सगळ्या परिस्थितीची वस्तुस्थितीची मला जाणीव आहे म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय. हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने, त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं. त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेत यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे. सन्माननीय सदस्य सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, राज्य विधिमंडळाच्या 2024च्या पहिल्या अधिवेशनामध्ये माननीय राज्यपालांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाबाबत जे भाषण दोन्ही सभागृहाला उद्देशून केलं त्यावर मी माझा विरोध या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, प्रत्येक वेळेला अधिवेशनाच्या पहिल्या अधिवेशनात वर्षाच्या माननीय राज्यपाल महोदय दोन्ही सभागृहाला उद्देशून या ठिकाणी भाषण करतात. अरे तुझं नाव नाहीये इथे. आणि प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज
साहेब इथे नाव भारतरत्न नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इतर महान दृष्टे व समाज सुधारक या व्यक्तीने घालून दिलेल्या उच्च आदेशाने सतत अनुकरण करून हा महाराष्ट्र पुढे जातोय असं सातत्याने राज्यपाल आपल्या भाषणामध्ये सांगत असतात. परंतु अध्यक्ष महोदय, सत्य परिस्थिती जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आज या राज्याचं प्रशासन सुरू आहे, खरोखरच या सरकारने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की शाहू महाराज, ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचं अनुकरण आपण करतो का? अध्यक्ष महोदय, कर्नाटक सीमा प्रश्नाच्या बाबतीत महाराष्ट्राच्या प्रतिवर्षी या सदनामध्ये चर्चा होते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हणून राज्यपाल सतत सातत्याने या सभागृहासमोर सांगतात. परंतु खऱ्या अर्थाने हा प्रश्न आपण सोडवणार कधी, हा देखील प्रश्न महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवरती राहणाऱ्या आमच्या बांधवांच्या मनामध्ये. आणि म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये न्यायालयामध्ये आपण कोणती बाजू त्या ठिकाणी मांडली आहे, आपले काउन्सिल जाऊन त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने हा प्रश्न सोडवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतायत. आणि म्हणून निश्चितच या कर्नाटक सीमा प्रश्नामध्ये जी गेले अनेक वर्ष त्या सीमा भागातले आमचे रहिवासी जो जाच आणि त्रास भोगतायत, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी हे सरकार नेमकं काय पावलं उचलणार आहे याची माहिती या राज्यपालांच्या अभिभाषणावरती उत्तर देताना या सरकारकडून आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी आपल्या भाषणामध्ये राज्याची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन साध्य करण्याचं या ठिकाणी मनोदय व्यक्त केला. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी यावरती अनेक विचार मांडले. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मुळात असा आहे की आर्थिक पाहणीप्रमाणे जीडीपीचा जो ग्रोथ रेट आहे तो 7.4% आहे. अध्यक्ष महोदय, 7.4चा जो ग्रोथ रेट आपण अपेक्षित केला आहे, तर सध्या चालू किमतीनुसार 40 कोटी राज्याचा जीडीपी आहे. आणि अध्यक्ष महोदय, 40 कोटीचा हा जीडीपी $1 ट्रिलियन म्हणजे 100 लाख कोटीवर न्यायचा असेल 27-28 पर्यंत, तर हा नेमकं सरकार कसं नेणार आहे? मी हा प्रश्न नेमका यासाठी विचारतोय की महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक होऊ घातलेले प्रकल्प इतर राज्यात जात आहेत. हे इतर राज्य केंद्र सरकारच्या मदतीने हे प्रकल्प पळवापळवी करतायत. गेल्या अनेक वर्षामध्ये गेल प्रकल्प असेल, नागपूरमधील एअर इंडिया OMR प्रकल्प असेल, त्यानंतर दावोसला गेलेले आमचे 2 वेळचे माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी यांनी दावोसमधून फार मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात आणली असं सांगितलं जातं. परंतु दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्रीयन जी कंपनी आहेत त्यांच्याशीच करार केले गेले, त्यांना ऑफर लेटर दिली गेली, पुढे मात्र अद्यापपर्यंत काहीच झालेलं नाही. हे त्रिवार सत्य आहे. अध्यक्ष महोदय, याचबरोबर या ठिकाणी शेतमालाचा जो निर्यात आहे त्याला सरकार या ठिकाणी परवानगी देत नाहीये. द्राक्ष, कांदा, साखर, तांदूळ, गहू, इथॉन याच्यावरती बंदी आहे. आणि मग बंदी संस्कृती असेल तर ट्रिलियन कसे काय वाढवणार या दृष्टीने देखील एक प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी राज्यपाल महोदयांनी ज्या व्यक्त केलेल्या आहेत ते करण्यासाठी नेमकं हे सरकार काय करणार आहे? आज युवा वर्गाच्या हाताला काम नाही आहे. दरडोई उत्पन्न राज्याचं जे आहे त्याच्यामध्ये आपण महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर आहे. आणि दरडोई कर्जाचं जो काही उत्पन्न आहे, जे दरडोई कर्ज या देशावरती राज्यावरती आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र 2ऱ्या क्रमांकावर आहे. अध्यक्ष महोदय, गुंतवणुकीविना या ठिकाणी आपण जर बघितलं तर नियाम प्रकल्प असेल, MIDC संभाजीनगरचं ते क्षेत्र असेल, या ठिकाणी उद्योजक गुंतवणुकीची वाट बघतायत, परंतु ही सगळी क्षेत्र उदास पडलेली आहे. आणि मग अशा वेळेला आपण ज्या काही अर्थव्यवस्थेची या ठिकाणी म्हणतोय $1 ट्रिलियन करणार आहोत, ती सबशेल आपण 2027-28 पर्यंत करू शकणार नाही. ही परिस्थिती आज वास्तवात आहे. हे वास्तव कुठेतरी सरकारला स्वीकारायला लागेल. आणि म्हणून असा खोटा आभास आणून लोकांसमोर एक चित्र नेऊन आपण फार मोठं काहीतरी सरकार करतंय असं दाखवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची जनता दुधखुळी नाही, त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि त्यामुळे या गोष्टीवरती देखील
काटकशाने सरकारने लक्ष घालणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीची जेव्हा आपण पाहणी करतो तेव्हा महाराष्ट्रातील उद्योग हे सतत सातत्यानं गुजरातला नेले जातात, याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. आणि मग सतत सातत्याने या सरकारवरती जेव्हा आम्ही आरोप केले की महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातला दिले जातात, गुजरातशी आमचं वैर नाही आहे, परंतु गुजरातला देत असाल तर वेदांत फॉस्कॉन असेल, टाटा एअरबस प्रकल्प असेल, गुजरातला गेला. या संदर्भात उद्योगमंत्र्यांनी एक श्वेतपत्रिका जुलै 23 मध्ये अधिवेशनात सादर केली, परंतु ही श्वेतपत्रिका म्हणजे डोंगर खोदून उंदीर काढल्यासारखे आहेत आणि म्हणून ही देखील फसवणूक या महाराष्ट्र राज्याची या श्वेतपत्रिकेद्वारे या सरकारने केली आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्याच्या दृष्टीने नेमकं आपण काय करणार आहोत याची भूमिका देखील या राज्यपालांच्या अभिभाषणावरती उत्तर देताना या सरकारने या महाराष्ट्राच्या जनतेसमोर म्हणजे या विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, जयंत पाटील म्हणाले ते बरोबर आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणार असं माननीय राज्यपाल म्हणाले, परंतु याबाबतची कुठचीच कारवाई अद्यापर्यंत सरकारकडनं झालेली नाहीये. केवळ घोषणा आपण केली आहे. जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या बाबत अधिसूचना जारी करणार होता, ती सरकार कधी करणार आहे? केंद्राप्रमाणे 1 जानेवारी 24 पासून 4% महागाई भत्ता वाढ करण्याचे तसेच निवृत्त वेतनाच्या 6% इतके कुटुंब निवृत्ती वेतन देण्याबाबत प्रलंबित असलेल्या प्रस्तावाला आपण कधी मंजुरी देणार आहात? केंद्र व 25 राज्याप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत प्रलंबित प्रस्ताव मुख्यमंत्री या सदनामध्ये कधी आणून त्याला मंजूर देणार आहेत? केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 46 वरून 50% केला आहे. वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी सादर केलेल्या प्रलंबित प्रस्तावाला शासन कधी मंजूर देणार आहे? हा खरा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि राज्यातील बेरोजगारी काही अंशी कमी करण्यासाठी शासनातील सुमारे 3 लाख रिक्त पदे भरण्याबाबत तातडीने मंजूर द्यायची आहे, परंतु अद्याप यावर सरकारने कोणतीही भूमिका घेतलेली नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना आणि सरकारी कर्मचाऱ्यांची भरती हे केवळ या ठिकाणी केलेली घोषणा आहे आणि ही घोषणाच राहतील असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये माननीय राज्यपालांनी टेक्सटाईल पार्क उभारण्याबाबतचं आपलं विवेचन या भाषणामध्ये केलं. अध्यक्ष महोदय, टेक्सटाईल पार्कची परिस्थिती काय आहे? आज मुख्यमंत्र्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा टेक्सटाईल पार्क हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. अमरावतीमध्ये वस्त्र उद्योगाला चालना देण्यासाठी 23 कंपन्यांबरोबर करार झाले. आतापर्यंत केवळ 11च कंपन्या सुरू झाल्या, हे वास्तव आहे. अमरावतीमधील नांदगाव पेठच्या औद्योगिक वसाहतीमध्ये टेक्सटाईल पार्क उभारण्यासाठी या वस्त्रोद्योग उद्यानाचे उद्घाटन 2015 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, पण अद्यापर्यंत या ठिकाणी काहीच झालेलं नाही. यामध्ये 1243 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 3700 लोकांना थेट रोजगार मिळतील अशी माहिती त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिली होती. त्यानंतर या वस्त्र उद्योगात 8 वर्षापूर्वी 23 कंपन्यांसोबत करार झाले, परंतु या 23 कंपन्यांमध्ये 7494 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि एकूण 29,445 रोजगार निर्मितीचे लक्ष्य होतं, परंतु प्रत्यक्षात सुरू झालेल्या उद्योगामधून आजपर्यंत 4 ते 5,000 उद्योग या ठिकाणी नोकऱ्या देखील या रोजगारांना मिळाले नाहीत, रोजगार मिळाले नाहीत, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून सद्यस्थितीत यातील केवळ 11 उद्योग सुरू आहेत व 2 उद्योग सुरू होऊनही बंद पडलेले आहेत, अशी परिस्थिती या टेक्सटाईल पार्कची आहे. आणि त्यामुळे या बाबत देखील गांभीर्याने विचार होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मला जी माहिती आहे ती मी बोललो, तुम्ही तुमच्या भाषणात विस्तृत सांगा. तुम्ही तुमच्या भाषणात विस्तृत सांगा. ते देत नाही असता प्रॉब्लेम आहे. नाही, यांचं होऊ दे ना. प्रभू साहेब, म्हणजे तुमची इच्छा आहे तिकडे येण्याची? सुनील प्रभू,
अध्यक्ष विषयावरती महोदय, या ना, तुम्ही विषयावरती या ना. शासनातील एकूण 30% तर ओबीसीची 16% पदं रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, शासनाच्या 23 विभागातील सध्या 7,24,808 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मंजूर पदापैकी 4,83,895 पदे भरलेली आहेत, तर 2,39,903 म्हणजे 30% पदे रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, ही पदं कधी भरणार? आपण सरकारच्या वतीने घोषणा करतो की आम्ही या सगळ्या नोकऱ्या देणार, तर अध्यक्ष महोदय, ही जी आकडेवारी आहे ती वित्त विभागाने निदर्शनास आणलेली आहे आणि अशा वेळेला आपण या नोकऱ्या कधी देणार हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. ओबीसीचे 16% पदं रिक्त असून ही पदे भरण्याबाबत शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि कंत्राटी पद्धतीने शासनातील रिक्त पदे भरती करून ओबीसीचा गळा घोटण्याचं काम देखील हे सरकार करतंय. अध्यक्ष महोदय, सत्य आहे. आणि म्हणून जर अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्र विकासाकडे कसा जाईल हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, उच्च शिक्षणामधील बेरोजगारांची समस्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. राज्यात उच्च शिक्षणामधील बेरोजगारांचे गंभीर प्रश्न आहेत. महाराष्ट्रातील पोलीस दलामध्ये 17,741 पदासाठी भरती प्रक्रिया सुरू असून त्यासाठी 17,76,000 युवक युवतींनी अर्ज केले आहेत. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असताना अभियंते, पदवीधर, MBA इत्यादी उच्च शिक्षित अर्जदार यांची संख्या जवळजवळ 41% जास्त आहे. अध्यक्ष महोदय, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? ही जर परिस्थिती महाराष्ट्राची असेल तर उच्च शिक्षणात देखील पोलीस भरतीमध्ये जाण्याची वेळ आली असेल तर खरोखरच हा महाराष्ट्र म्हणतोय कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. अलीकडे झालेल्या तलाठीच्या पदासाठी 4,000 जागांसाठी 11 लाख उमेदवारांनी अर्ज केले. यामध्ये उच्च शिक्षितांचे प्रमाण लक्षणीय होते. यावरून बेरोजगाराचे प्रश्न किती गंभीर आहेत याची आपल्याला कल्पना येते. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सांख्यिक विभागाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात 2020-2021 मध्ये बेरोजगारांचा दर शहरी भागात 6.5% होता तर ग्रामीण भागात तो 2.2% होता. देशात हे प्रमाण शहरी भागात 6.7% आणि ग्रामीण भागात 3.3% होते. एकूणच बेरोजगारांमध्ये पुरुष बेरोजगाराचे प्रमाण 4.1% तर महिलांमध्ये 2.7% आहे. हे सत्य आहे. आणि म्हणून या बेरोजगारीचा प्रश्न हे सरकार कसं काय सोडवणार आहे? आणि म्हणून राज्यपालांनी जो उल्लेख आपल्या भाषणामध्ये केला आहे तर त्याच्यामध्ये कुठेतरी या जनतेला महाराष्ट्रातल्या तफावत वाटते आणि त्याची फसवणूक होते, ही बाब मात्र सत्य आहे. अध्यक्ष महोदय, परराज्यातील ठेकेदारांना कामे दिली जातात. अध्यक्ष महोदय, भूमिपुत्रांना डावलून परराज्यातल्या ठेकेदारांना या राज्यामध्ये कामं दिली जातात. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमध्ये रस्ते, पूल, पाणी पुरवठा, इमारत बांधकाम आणि दुरुस्ती कामामध्ये सुमारे 45,000 कोटीचे विकास कामे राज्यात स्थानिक भूमिपुत्र ठेकेदारांना डावलून परराज्याच्या ठेकेदारांना देण्यात आले. हे देखील सत्य आहे आणि त्यामुळे भूमिपुत्रांवरती या महाराष्ट्रामध्ये अन्याय होते. अध्यक्ष महोदय, नवीन उद्योगाच्या पोषणात गुजरात व कर्नाटक अव्वल दर्जावरती आहे. याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की नव उद्यमी पोषणासंदर्भात स्टार्टअप प्रोत्साहन योजनेअंतर्गत पोषक वातावरण मिळवून देण्याच्या राज्यामध्ये गुजरात आणि केरळ आणि कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्याचे सर्वोच्च कामगिरी केल्याचे केंद्राने जाहीर केले. सदरू योजनेच्या अंतर्गत नाविन्यपूर्ण उपायासह अभिनव संकल्पनेवर आधारित व्यवसाय उभारण्यासाठी नव उद्यमींना पोषण वातावरण मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य कमी पडल्याचे दिसून आले आणि त्यामुळे आपल्याकडे उद्योग येण्याची जी संख्या आहे ती कमी आहे आणि म्हणून याबाबत देखील या सरकारने कुठेतरी सुधारणा करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये मी एक गोष्टीची जाणीव करून देतो की मुंबई कुर्ला येथील मदर डेअरीची 21 एकर जागा केवळ अदानी समूहाला दिली गेली. एकाच समूहाकडे लक्ष केंद्रित करून ही जागा देण्यामागचं कारण काय? केंद्र सरकारने धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी कुर्ला येथील सदर डेअरीची 21 एकर जागा धारावी प्रकल्पासाठी कोणतीही निविदा प्रक्रिया न राबविता शासन निर्णय जारी करून अदानी समूहाला या जागेचा ताबा दिला. सदर शासन निर्णयाचा कुर्ला येथील रहिवाशांनी तीव्र विरोध करून जन आंदोलन उभे केले. या जन आंदोलनात अंतर्गत आता कुर्ला वासियांनी देखील पोस्टर कार्ड आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि त्यामुळे मदर डेअरीची जागा अदानी समूहाला देण्याचा शासनाचा निर्णय रद्द करावा
अशी मागणी पोस्ट कार्डद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील करण्यात आलेली आहे. मदर डेअरीच्या जागेवर 800 ते 900 मौल्यवान झाडे आहेत. येथील परिसर पर्यावरण पूरक आहे, संवेदनशील आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या परिसरातील नागरिकांना मोकळा श्वास घेता यावा आणि सदर डेअरीची 21 हेक्टर जागा संपूर्ण भूखंड सार्वजनिक उद्याने आरक्षित करावा अशी या भागातली मागणी आहे. तरी देखील या सरकारने हा भूखंड अदानीला केवळ या ठिकाणी उंच उंच इमारती व्हाव्या यासाठी दिल्या आणि म्हणून सरकारची भूमिका ही अदानी पूर्वक आहे की काय अशा पद्धतीचा संशय या संपूर्ण भागातील नागरिकांच्या मनामध्ये. अध्यक्ष महोदय, याच भाषणामध्ये बाब क्रमांक 24 स्वच्छ भारत अभियान मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सॉरी मुद्दा महत्वाचा मुद्दा असा आहे, महत्वाचा मुद्दा असा आहे मुद्द्यातला की अध्यक्ष महोदय की मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महापालिकेच्या झोपडपट्ट्यामध्ये स्वच्छ सुंदर मुंबई प्रबोधन अभियान कामाचे कंत्राट या ठिकाणी देण्याबाबतचा निर्णय राज्यपालांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केला. अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे की मुंबई शहरामध्ये 2013 पासून बेरोजगार सहकारी संस्था, अपंग संस्था, महिला बचत गट आदी सेवा संस्थांना मुंबई महापालिकेतर्फे कंत्राट देण्यात येते व सुमारे 50,000 लोकांना रोजगार उपलब्ध होतो. अध्यक्ष महोदय, आज हीच जी सफाईची दिली जाणारी कामं आहेत ती खाजगी ठेकेदारांना देण्याचा घाट मुंबई महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांनी घातलाय आणि त्यामुळे वर्षानुवर्ष ह्या मुंबई शहरामध्ये काम करणारे दत्तक वस्तीचे कर्मचारी असतील, दत्तक वस्तीमध्ये काम करणाऱ्या संस्था असतील, त्यांना कुठेतरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ठेकेदारांना काम देऊन या ठिकाणी बेकारीची कुऱ्हाड त्यांच्यावरती येणार आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवते की मुंबई शहरामध्ये जेव्हा जलप्रलय आला आणि मुंबई पूर्णपणे पाण्याखाली बुडाली, हीच मुंबई एका दिवसामध्ये मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी, दत्तक वस्तीचे कर्मचारी, मुंबईकर नागरिक यांनी पुन्हा उभी केली आणि त्यावेळी तत्कालीन पंतप्रधानांनी या मुंबईकरांचं अभिनंदन देखील केलं. अशा लोकांना आज डावलून केवळ कोणाच्या तरी फायद्यासाठी ठेकेदारांना काम दिलं जातंय ही दुर्दैवपूर्ण बाब आहे आणि म्हणून मला असं वाटतं की परंपरागत स्वच्छतेचं काम करणारी दत्तक वस्ती असेल, बचत गट असेल, अपंग संस्था असतील, बेरोजगार सहकारी संस्था असतील, यांनाच हे काम दिलं पाहिजे जेणेकरून मुंबई शहरामध्ये या सगळ्या लोकांना तिथे रोजगार मिळेल, स्वच्छतेचं काम चांगलं होईल आणि भूमिपुत्रांना न्याय मिळेल असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यक्ष महोदय, या भाषणामध्ये मुद्दा क्रमांक 21 मध्ये राज्यातील सर्व शासकीय व जिल्हा रुग्णालयात नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार देण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे असं म्हटलं गेलंय. आज परिस्थिती काय अध्यक्ष महोदय? राज्यात 1 एप्रिल 2022 ते 31 डिसेंबर 2023 दरम्यान 22,098 बाळांचा गर्भातच मृत्यू झाला. दुर्दैवी बाब आहे अध्यक्ष महोदय. तसे याच काळात 2064 माता मृत्यू नोंदवण्यात आला ही धक्कादायक बाब आहे. राज्यात दिवसाला सरासरी 34 बाळांचा व मातेंचा गर्भाशयात मृत्यू विनाअनुदानित शाळांमध्ये 25% कोट्यातून प्रवेश नाकारण्याबाबत अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी या सर्वसामान्य लोकप्रतिनिधी आणि सरकारकडे देखील येऊ लागल्या. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने शासकीय किंवा अनुदानित शाळांमध्ये 1 किमी परिसरात असलेल्या विनाअनुदानित शाळांमध्ये RTI अंतर्गत 25% राखीव कोटा प्रवेश दिला जाणार नाही असा बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2011 मधील सुधारित नियम 2024 मधील नियम 4 व उपनियम 5 नुसार निवडण्यात आलेली कोणतीही खाजगी विनाअनुदानित शाळा कलम 12च्या उपकलम 2 नुसार प्रतिपूर्ती करता पात्र ठरत नाही. अध्यक्ष महोदय, या सक्तीच्या शिक्षणामध्ये RTI मध्ये जर अशा शाळांना घेतलं नाही, 40 सदस्य आहेत
नाही मी बसतो, माझे काय मुद्दे आहेत, तुम्ही म्हणा बसतो. प्रत्येकानं 10 मिनिटं तरी दिली पाहिजे ना. अध्यक्ष महोदय ठीक आहे, हरकत नाही. मी 2-3 मुद्दे मांडतो आणि बसतो. आपण मला संधी दिलेली आहे, त्यामुळे त्या संधीचा योग्य वापर आणि वेळेचा वापर मी करतो आणि महत्वाचे मुद्दे मांडतो. अध्यक्ष महोदय, पण आरटीएचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. पालक खूप या सगळ्या परिस्थितीमध्ये परेशान आहेत आणि 1 किलोमीटरच्या या संपूर्ण भागामध्ये जर खाजगी शाळा आल्या नाहीत आणि या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये केवळ आपण बघितलं तर या निर्णयामुळे आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातील गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नसल्याने खाजगी शाळांमधील दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहावे लागणार आहे. याबाबत सरकारने कुठेतरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, शिक्षण मंत्र्यांना सांगून याच्यावरती जरा पुनर्विचार करा. हे धोरण ज्यांनी बनवलं, नियम ज्यांनी बनवलं, त्याच्यामध्ये पुन्हा सुधारणा करा, जेणेकरून यामुळे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना यामध्ये प्रवेश मिळू शकेल. अन्यथा या सगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाविना राहावं लागेल असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यक्ष महोदय, 2023च्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश शासकीय योजना ही सरकारने आणली. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सदर योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिकत असलेल्या 1ली ते 8वी मधील विद्यार्थ्यांना 2 मोफत गणवेश तसेच बूट व पायमोजाची जोडी देण्याचा निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, हे सगळं कंत्राट जे आहे हे गुजरातमधल्या एका कंपनीत दिलं गेलं. महाराष्ट्रातल्या जर कुठच्या कंपनीला हे काम दिलं असतं तर महाराष्ट्रात रोजगार मिळाला असता, 2 पैसे वेळेवर पोचले असते आणि विद्यार्थ्यांपर्यंत हे सामान पोचलं असतं. आणि आज परिस्थिती अशी आहे की शाळा सुरू होऊनही गणवेशाचं वाटप झालेलं नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आणि सगळ्या शाळांमधून पालकांचे आणि विद्यार्थ्यांचं याबद्दलचं मत हे अत्यंत त्रस्त आहे आणि त्यामुळे असं असताना देखील केवळ सरकारी पैशाचा अपव्यय होतोय आणि विद्यार्थ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचत नाही असंच मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मराठी कुणबी आरक्षण, मराठा आरक्षण आणि त्याचबरोबर शासन आपल्या आळीदारी यावर केला जाणारा भरपूर खर्च, शिवाजी महाराजांची वाघनखे, या सगळ्या विषयावरती अनेक जण बोलले, परंतु एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी मांडतो आणि बसतो. अध्यक्ष महोदय, मराठी भाषा विद्यापीठ आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत सतत सातत्याने या ठिकाणी आपण मागणी करतोय. आणि अध्यक्ष महोदय, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी मला वाटतं गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी आलेल्या प्रत्येक सरकारने या दृष्टीने प्रयत्न केला, परंतु आज केंद्रात आणि राज्यात हे आपलंच सरकार आहे आणि त्यामुळे सगळ्या प्रक्रिया जर मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या पूर्ण झाल्या असतील तर मला असं वाटतं की याबाबतचा निर्णय हा केंद्र सरकारने घेऊन मराठीवरती या ठिकाणी जो अन्याय होतोय तो मराठी भाषेचा अन्याय दूर करून मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये ज्या ज्या बाबीवरती त्यांनी या ठिकाणी ज्या मुद्द्यांवरती त्यांनी अनेक अशा गोष्टी या ठिकाणी मांडल्या, त्याच्यामध्ये ज्या गोष्टीची त्रुटी मला जाणवल्या, ज्या गोष्टीबद्दल सरकार जे आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, ज्या गोष्टी सांगून महाराष्ट्राची जनतेची फसवणूक होते, ज्या गोष्टी सांगून खर्चाचा अपव्यय होतोय, ज्या गोष्टीमुळे महाराष्ट्राच्या जनतेला न्याय मिळत नाहीये, महाराष्ट्राची जनता पिचलेली आहे, त्यामुळे शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, गृहिणी असेल, या सगळ्यांमध्ये एक प्रचंड मोठा असंतोष आहे. आणि या असंतोषाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सामोरे गेलात, विधानसभेत देखील अशाच पद्धतीने सामोरं जावं लागेल आणि तो जो फटका बसेल त्यामुळे प्रचंड मोठा परिवर्तन या महाराष्ट्रात होईल एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य रईस शेख. अध्यक्ष महोदय, आपने गवर्नर के भाषण पे बोलने का मुझे मौका दिया, इसलिए धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सम्माननीय गवर्नर महोदय ने 20 फरवरी 2024 को अपना भाषण किया और जून 4 को आपने उसका इफेक्ट देखा. इस भाषण में आप 85 पैराग्राफ में 16 पेज के भाषण में आप इतने मुद्दे देखेंगे, इतनी घोषणाएं देखेंगे, चाहे टेक्सटाइल पॉलिसी हो, चाहे एक्सपोर्ट प्रमोशन पॉलिसी हो, पीएम मित्र पार्क हो, आवास योजना हो, ये सारे मुद्दों को आप कागज पे देखेंगे, पर आप जब जमीन पे उतरेंगे तो ये कोई भी मुद्दे या कोई भी योजनाएं आपको जमीन पे दिखेगी नहीं. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण आपके सामने रखना चाह रहा हूं टेक्सटाइल पॉलिसी का. इस भाषण में मंत्री महोदय सरकार कहती है कि इंटीग्रेटेड सस्टेनेबल टेक्सटाइल पॉलिसी 2023-28 को इंप्लीमेंट करके सरकार 25 करोड़
25,000 करोड़ की इन्वेस्टमेंट लाएगी और 5 लाख जॉब्स बनाएगी। अध्यक्ष महोदय, टेक्सटाइल का सबसे बड़ा भाग क्या है? पावर लूम। और देश का 50% पावर लूम महाराष्ट्र में और महाराष्ट्र का 50% पावर लूम भिवंडी में। अध्यक्ष महोदय, ये सरकार ने इलेक्शन को सामने रखते हुए एक घोषणा की, इसी सभागृह में की। इनके 5 लाख जॉब का मैं आज आपको उदाहरण दूंगा कि किस तरह से सरकार सिर्फ एक घोषणाओं की सरकार है। यहां पर एक लक्ष्यवेधी मैंने ली, उसके बाद टेक्सटाइल कमेटी बनी। टेक्सटाइल कमेटी के चेयरमैन सम्मान्य मंत्री भूसे साहब बने। हम लोग पूरे महाराष्ट्र में घूमे। हमने सिर्फ 1 महीने के अंदर पूरे महाराष्ट्र में घूमकर एक रिपोर्ट दी। रिपोर्ट सम्मान्य मुख्यमंत्री जी ने एक्सेप्ट की, कैबिनेट के सामने रखी गई और वादा किया गया कि हम जो पावर लूम को सब्सिडी मिलती है उसको एडिशनल सब्सिडी देंगे। हम 27 HP के पावर हाउस के नीचे जो कंजम्पशन करते हैं उनको 1 रुपया और 27 HP के ऊपर जो कंज्यूम करते हैं उनको 75 पैसा। राणे साहब, सुनिए आपकी सरकार का कारनामा। कैबिनेट निर्णय और आचार संहिता के बीच में 2 दिन थे। कैबिनेट का निर्णय हुआ, 1 दिन पहले परिपत्रक निकला। हम लोग इतने खुश हो गए कि जो कई सरकारों ने नहीं किया, महाविकास आघाड़ी ने नहीं किया, वो महायुति की सरकार ने कर दिया। परिपत्रक लेकर हम भागे कि भाई बहुत अच्छी बात है। उसके अंदर अटी व शर्ती इतनी स्ट्रिक्ट थी कि आज उसका रिजल्ट ये है मंत्री महोदय जी कि हमारे यहां पे 21,100 एलिजिबल कंज्यूमर्स है और आपकी सरकार ने परिपत्रक निकालने के बाद इसका बेनिफिट कितने लोगों को दिया है? ऑन रिकॉर्ड 60। अब बताइए आप 5 लाख जॉब कैसे देंगे? 25,000 करोड़ का इन्वेस्टमेंट कैसा आएगा योगेश सागर जी? ये बहुत प्रैक्टिकल बात कर रहा हूं। और इसीलिए आप जितने भी एरियाज में पावर लूम है, आप देखिए भारतीय जनता पार्टी और महायुति की बहुत बुरी तरह से हार हुई, क्योंकि आपने जो वादा किया वो कितना खोखला था। सिर्फ घोषणाबाजी करके यहां पर इलेक्शन के बोलते ना टोक पर आकर इस तरह से स्पीकर को जीआर देके चुनाव नहीं जीते आते। लोगों का दिल नहीं जीता जा सकता, उसके लिए सच्चाई लगती है। ये मैं आपके सामने रखना चाहता हूं। एक और उदाहरण आपको दूंगा और योगी जी इसमें आप मुझे साथ देना। टेक्सटाइल और पावर लूम को आगे बढ़ाने के लिए सम्मान्य चंद्रकांत दादाजी ने एक निर्णय किया कि अब जो भी कपड़ा बनेगा सरकार खरीदेगी, वो महाराष्ट्र का बुनकर ही
आपको कहूंगा, जैसे आज जयंत पाटिल जी ने कहा, आप ये मत देखिए कि आप $1 ट्रिलियन की इकोनॉमी बन रही है, आप ये देखिए कि आपका ह्यूमन इंडेक्स कहां जा रहा है। मंत्री महोदय जी इशारा मत कीजिए, बोलने दीजिए। अध्यक्ष महोदय, मैं आपको सिर्फ कहूंगा, अगर हेल्थ इंफ्रास्ट्रक्चर है ना, उसकी हालत आके देखना है तो आईजीएम अस्पताल में देखिए। मैं 4.5 साल से दौड़ के मैंने सीटी स्कैन मशीन लगवाई वहां पे, डायलिसिस सेंटर चालू कराया वहां पे। अध्यक्ष महोदय 3 ओटी बनाए, मॉड्यूलर ओटी बनवाया, लेकिन आज स्टाफ नहीं है। और ये सिर्फ आईजीएम का हाल नहीं है, ये आपके महाराष्ट्र का हाल है। अगर आपको सम्मानित मुख्यमंत्री जी को देखना है ना, तो हेल्थ का हालत देखिए। अध्यक्ष महोदय, रेडियोलॉजिस्ट नहीं है, डायलिसिस सेंटर है, डॉक्टर नहीं है, ओटी है पर ऑपरेशन के लिए लोग नहीं है। आईजीएम अस्पताल में टीम को स्ट्रेंथन करो। लोधा जी यहां नहीं है। मैं सम्मानीय देवेंद्र जी का शुक्रिया अदा करूंगा। ये सारा डेटा लेके मैं देवेंद्र जी के पास गया। आपको मालूम है महाराष्ट्र में आंगनबाड़ी का डेफिसिट कितना है? 5,700 आंगनबाड़ियां नहीं है। मेरे यहां पे 200 आंगनबाड़ियां नहीं है। 2007 से आपने इसको रीअसेस नहीं किया। आपका सेंसस का डेटा सही नहीं है। आप 1,500 रुपए देकर किसी को कुछ नहीं कर सकते। आप बेसिक सुविधाएं दीजिए। आपका रैंक क्या है? आप 7वें नंबर पे हो। आपका एक्सपेंडिचर में रैंक क्या है? 28 नंबर पे है। आप महाराष्ट्र की हर महिला को कह सकते हैं कि मैं तुमको सम्मान दूंगा, मैं तुमको हेल्थ केयर दूंगा। अध्यक्ष महोदय, आके देखिए हालात क्या। अध्यक्ष महोदय, शिक्षा पे बात हुई। हम काफी शिक्षा के ऊपर काम कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, नीति आयोग के आप रैंकिंग पे जाके देखिए। महाराष्ट्र का नीति आयोग में एजुकेशन इंडेक्स में 13वां नंबर है। 13। अध्यक्ष महोदय, मैं आपको सिर्फ उदाहरण दूंगा भिवंडी शहर का। हमारे यहां 47 स्कूल्स है महानगर पालिका की, उसमें से 4 धोखादायक है। अभी 2 दिन पहले पटेल कंपाउंड के एक स्कूल को बंद किया गया। $200 बच्चों को कहां लेके जाएंगे महानगर पालिका को मालूम नहीं। मंत्री महोदय, 28,000 बच्चे फर्स्ट स्टैंडर्ड में आते हैं।
10th स्टैंडर्ड में जाते आते आपको ड्रॉप आउट रेट पता है भिवंडी का क्या है? 28,000 बच्चे ऑफिशियली 10th स्टैंडर्ड क्लियर करते वक्त 650 हो जाते हैं। ये ड्रॉप आउट रेट है। अध्यक्ष महोदय, आज यहां पे स्वच्छ भारत मिशन 3 की बात की गई। अध्यक्ष महोदय, आज मैं कई बार जाके कहा हूं कि यूडी के अंदर जो प्रिंसिपल सेक्रेटरी है उनको महानगर पालिका कैसे चल रही है उसके ऊपर भी देखना चाहिए। सिर्फ रिजर्वेशन के अंदर रिजर्वेशन कैसे चेंज होते हैं वो नहीं देखना चाहिए। अध्यक्ष महोदय, हमारी महानगर पालिका की इतनी बुरी हालत है कि एक लिपिक जो है असिस्टेंट कमिश्नर का काम करता है। अध्यक्ष महोदय, नाले सफाई नहीं, कचरा उठाना नहीं। अध्यक्ष महोदय, इतनी बुरी हालत है कि मैं आपको बता नहीं सकता। और वहां पे न चीफ इंजीनियर है, न एजुकेशन ऑफिसर है, न मेडिकल हेल्थ ऑफिसर है। ऐसी परिस्थिति में हम लोग काम कर रहे हैं और हम बात कर रहे हैं कि हम विकसित बन रहे हैं, हम बहुत आगे जा रहे हैं। ग्राउंड रियलिटी ऐसी नहीं है। और मैं आपको सबसे बड़ा रीजन देना चाहूंगा कि भिवंडी के अंदर लोकसभा आप लोग क्यों हारे? नहीं, ये सुधरने वाले नहीं है, कोई फायदा नहीं। रिजल्ट कुछ लोग असेंबली में बदलने वाला नहीं है, आप बेफिक्र रहिए। दादा, आप बहुत सारे लॉजिस्टिक पार्क है अध्यक्ष महोदय, लेकिन हमारे बच्चे जो इन लॉजिस्टिक पार्क में काम करते हैं ना, उनको रोबोट की तरह काम करना पड़ता है। अध्यक्ष महोदय, इनको गिग वर्कर्स बोला जाता है। ऐसे लोग जिनके पास ना इंश्योरेंस है, ना मेडिकल फैसिलिटी है, ना ही उनको लीव है। अध्यक्ष महोदय, जो लोग फ्लिपकार्ट, अमेज़न, नाइका ऐसे बड़े बड़े वेयरहाउस में काम करते हैं ना अध्यक्ष महोदय, उन बच्चों को मिलता है 14,000। अध्यक्ष महोदय, मेरा आखिरी मुद्दा है। अध्यक्ष महोदय, आखिरी मुद्दा है मेरा, ये जो बच्चे हैं जिनको गिग वर्कर्स बोला जाता है, मैं सरकार से निवेदन करता हूं कि तमिलनाडु की तरह इनके लिए जो है एक कानून बनाया जाए। अध्यक्ष महोदय, अगर आप लोग इन बच्चों की तरफ नहीं देखेंगे, सिर्फ भिवंडी में नहीं है अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर हर ओला चलाने वाला, हर उबर चलाने वाला, स्विगी जोमेटो में काम करने वाला, जिम ट्रेनर का काम करने वाला, ये सब लोग जो है बुरी हालत में। अध्यक्ष महोदय, इन विषयों पे आप ध्यान देंगे मुझे उम्मीद है, और आपने मुझे गवर्नर के भाषण पे बोलने दिया, इसके लिए धन्यवाद। दादा, फिर एक बार विस्तार से टेक्सटाइल पे बोलूंगा अगर कोई लक्ष्यवेधी लगेगी या बजट पे। एक ही निवेदन है दादा, आपने कहा था कि हमारा जो सब्सिडी है, जिस तरह से मोबाइल के अंदर जो है एडिशन आता है, जैसे मोबाइल के अंदर जिसको क्या बोलते हैं रिचार्ज आता है, वैसे आएगा। मैंने अभी डेटा मालूम किया टोरेंट पावर कंपनी और MSCGCL से, हमारे भिवंडी में कंज्यूमर है 21,100 एलिजिबल फॉर सर कंज्यूमर मीटर, यंत्रमाग की बात कर रहा हूँ, एलिजिबल है। उनमें से सिर्फ 60 लोगों को बेनिफिट मिला क्योंकि ऑनलाइन की शर्त की वजह से। जी दादा, आप न्याय देंगे? नहीं अध्यक्ष महोदय, आपने बोलने का मौका दिया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। माननीय अध्यक्ष जी, धन्यवाद। माननीय अध्यक्ष जी, महामहिम राज्यपाल, अरे माझं नाव आहे, अरे अध्यक्ष काय या सभागृहाची पद्धत आहे, एक तिकडे एक इकडे, आता दोन झाले तरी तो इकडे येत नाहीये। एक तुम्हाला सांगतो, आता काय सत्य, माझी अतुलांना विनंती आहे की आता जे राऊंड होतं ते काँग्रेसचं राऊंड आहे, आणि नंतर एक आता माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बघा जयंत, माझा ऐकून घ्या जरा, मेहरबानी करून माझा ऐकून घ्या। हे जयंत पाटील झाल्यानंतर शिवसेना सुनील प्रभू, हा सुनील आहे ना आता,
माझी झनक विनंती आहे जरा अतुक सन्मान्य सदस्य अतुक चला घ्या. अध्यक्ष महोदय, विनंती बस. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आपण जरा शांततेने आज घे- या ठिकाणी घे- घे महामहिम शांततेने. राज्यपालांच्या अभिभाषणावर मला बोलायची संधी दिली. एक मिनिट मी अतुक, एक मगाशी मिनिट. 2-2.5 तासापासून एक मिनिट अतुक, तुमचं नाव इथे नाहीये. ज्यांचं नाव असेल त्यांचं मी नाव वाचणार. मेहरबानी करा, इथे नाव नाहीये. इथे नाव नाहीये. नाही नाव आहे. घ्या तुम्ही. अरे नाव नसताना कसं वाचायचं? रवी राणाजी नाही नाही माफ नाव करा. नाहीच. रवी दादा, साहेबा हे साहेबा नाव नाही. माननीय अध्यक्षजी, मी वाचलं ते. महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्याकरता मी आता या ठिकाणी उभा आहे आणि महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देण्याकरता या ठिकाणी मी माझा विचार या ठिकाणी मांडणार आहे. खरं तर मी सकाळपासून सभागृहात बसलेलो आहे आणि मगाशी मी सन्माननीय सदस्य जयंत पाटील यांचं भाषण ऐकत होतो. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी राज्यघटनेच्या संदर्भात आपल्या भाषणामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केला आणि घटना बदलणं या संदर्भातलं काही वक्तव्य त्यांनी केलं. योगायोगाने म्हणा काही म्हणा, या देशामध्ये हुकुमशाही प्रवृत्तीने आणीबाणी आणली त्याला 50 वर्ष परवाच 25 जूनला पूर्ण झाली. ज्यांनी या देशामध्ये आणीबाणी आणली, या देशाच्या घटनेची पूर्णपणे मोडतोड केली, आणीबाणी आणली याचा अर्थ काय केला तर एका रात्रीमध्ये या देशातल्या लाखो लोकांना कोणत्याही चौकशीशिवाय, कोणत्याही FIR शिवाय 19 महिने तुरुंगात ठेवण्याचं काम स्वर्गीय इंदिरा गांधीजींनी आणीबाणी आणून या देशात केलं. या 19 महिन्याच्या कालखंडात कुठलाही नियम कायदा पाळणं तर सोडाच, राज्यघटनेची मोडतोड केली. त्या ठिकाणी त्यावेळेच्या लोकसभेची मुदत आता नाव एक्झिक्युटिव्ह ऑर्डरने 5 वर्षाच्या ऐवजी 6 वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिली, साहेब कुठे नाव आहे? ज्या घटनेमधून या सर्व गोष्टी निर्माण झाल्या, आपलं सभागृह, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या भारतीय घटनेतून निर्माण झाल्या, त्या लोकसभेची मुदत सुद्धा वाढवण्याचं काम त्यावेळी आणीबाणीच्या कालखंडात केलं आणि ही राज्यघटना बदलून हुकुमशाहीकडे नेणाऱ्या राज्यघटनेचा ड्राफ्ट त्या ठिकाणी बनवण्याचं काम त्यावेळेच्या काँग्रेसच्या सरकारने केलं आणि ती लोक आज राज्यघटनेच्या न होणाऱ्या मोडतडीविषयी बोलतायत. हे मगरमच्छचे अश्रू आहेत, बाकी अन्य काही नाही आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने अजून एका फक्त मुद्द्याचा उल्लेख करेन. या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं. 1946 साली त्यावेळेला केंद्रीय निवडणुका झाल्या. 15 ऑगस्ट 47 आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. घटना समितीची निर्मिती झाली. 26 जानेवारी 1950 घटना समितीने घटना अर्पण केली आणि त्यातून 1952 साली या देशात पहिल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. पण त्यावेळच्या काँग्रेस सरकारने काय केलं? एक फर्स्ट अमेंडमेंट नावाचं सुंदर पुस्तक आहे. 1952 साली विधिवत निवडणुका होऊन निर्माण झालेली लोकसभा अस्तित्वात यायच्या आधीच या देशामध्ये 1951 साली पहिली घटना दुरुस्ती केली आणि ती घटना दुरुस्ती कशा बाबतीतली होती तर ती भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य याच्यावर बंधनं आणण्याची पहिली घटना दुरुस्ती कोणी केली असेल
तर ती पंडित नेहरू पंतप्रधान असताना जेव्हा विधिवत घटनेप्रमाणे 1952 साली लोकसभा निर्माण होण्याच्या आधीच त्या ठिकाणी घटनेची मोडतोड केली, लोकांच्या भाषण स्वातंत्र्यावर, लिखाण स्वातंत्र्यावर बंदी आणली. आणि त्यामुळे, कारण तुमच्या माननीय सदस्यांनी राज्यघटनेचा उल्लेख केला, राज्यघटना ही तोडण्याच्या संदर्भात त्यांनी काही उल्लेख केले, म्हणून मी या गोष्टींचा उल्लेख केला. फेक नरेटिव्ह तुम्ही चालवताय, पण फेक नरेटिव्ह फार वेळ चालणार नाहीत. ज्या लोकसभेचं नाव फैजाबाद आहे त्याचं नामकरण सुद्धा करून टाकलं अयोध्या. आणि मग नाशिकला आम्ही हरलो, रामटेकला हरलो. अध्यक्ष महोदय, आता यांना भगवान प्रभू रामचंद्राच्या तीर्थांची आठवण येते. यांच्या सरकारने तर 2011 साली भगवान प्रभू रामचंद्र झालेच नव्हते, ते ऐतिहासिक व्यक्ती नव्हतेच, ते केवळ एक काल्पनिक पात्र आहे असं ऍफिडेव्हिट ज्यांनी केलं त्यांना आता भगवान प्रभू रामचंद्राच्या तीर्थस्थानांची आठवण येते. हा कोणाचा महिमा असेल तो भगवान प्रभू रामचंद्राच्या भक्तीचा आणि शक्तीचा महिमा आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, $1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राचं हे सरकार करू इच्छित आहे, ज्याचा उल्लेख माननीय राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात केला. यांना याच्यावर नाही दुःख आहे? $1 ट्रिलियन इकॉनॉमी कशी होणार? पण मी त्यांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न महाराष्ट्राने पाहिलं. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी $5 ट्रिलियन इकॉनॉमी या देशाची करायची हे स्वप्न पाहिलं. आणि हे स्वप्न हे केवळ स्वप्न राहणार नाही. त्यांना असं वाटतंय हे स्वप्नच राहील, कारण त्यांच्या काही नेत्यांनी आयुष्यभर फक्त पंतप्रधान होण्याचं स्वप्नच पाहिलं, ते त्यांच्या आयुष्यात कधीही पूर्ण झालं नाही. या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. जनतेच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी झालंय. आणि त्यामुळे $1 ट्रिलियन इकॉनॉमी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र करेल. ते महाराष्ट्र कसं करेल? महाराष्ट्रामध्ये मोठमोठे प्रकल्प, मग रस्त्याची कामं असतील, बंदरांची कामं असतील, या सगळ्या माध्यमातून सकल राज्य उत्पन्न वाढतं. आणि सकल राज्य उत्पन्न वाढल्यानंतर त्या ठिकाणी राज्याची अर्थव्यवस्था गतिमान होते आणि ती मोठ्या प्रमाणावर आगेकूच करते. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की $1 ट्रिलियन इकॉनॉमी या ठिकाणी होणार आहे. कालच राज्याचं बजेट आलं, परवा त्या ठिकाणी आर्थिक पाणी अहवाल सादर झाला. आणि या आर्थिक पाणी अहवालामधनं सुद्धा हे समोर आलं की देशभरामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये क्रमांक 1 वर कुठलं राज्य असेल तर ते आपल्या सगळ्यांचा लाडका महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत क्रमांक 1 वर आपला महाराष्ट्र आहे. आणि याचं श्रेय कोणाला जात असेल तर ते शिंदे, फडणवीस, अजित पवारांच्या सरकारला जात आहे. आणि म्हणून थेट परकीय गुंतवणूक या ठिकाणी महाराष्ट्रात होतीये. त्याचबरोबर दावोस सारख्या आंतरराष्ट्रीय ठिकाणी आपले मुख्यमंत्री जात आहेत, उद्योग मंत्री जातात आणि त्या ठिकाणी जाऊन लाखो कोटी रुपयांचे MOU त्या ठिकाणी केले जातात. ते MOU प्रत्यक्षात येत आहेत. मगाशी कोणीतरी उल्लेख केला की दावोसला कोण गेलं होतं. आता दावोसला यांच्या काळात कोण कोण गेलं होतं ते माझ्यापेक्षा चांगलं मला वाटतं नितेश राणेच सांगतील, व्हाया लंडन. आणि त्याच्यामुळे दावोसला कोण गेला महत्वाचा मुद्दा नाही आहे, दावोसला जाऊन काय केलं हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि दावोसला या सरकारने जाऊन त्या ठिकाणी MOU केले. 3,53,000 कोटी रुपयांपेक्षा जास्ती MOU त्या ठिकाणी केले. आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातल्या उद्योगाला चालना मिळेल. परवाच केंद्र सरकारने एक अत्यंत महत्वपूर्ण निर्णय घेतला की वाढवण बंदराला
त्या ठिकाणी मान्यता देण्याचा निर्णय हा माननीय नरेंद्र मोदीजींच्या केंद्र सरकारने घेतला. $1 ट्रिलियन इकॉनॉमी कशी होईल याच्याविषयी हे खोटी कळकळ व्यक्त करतायत. अध्यक्ष महोदय, जगामध्ये कुठलीही इकॉनॉमी वाढायची असेल तर त्या ठिकाणी एक्सपोर्ट वाढावा लागतो, निर्यात वाढावी लागते, आणि निर्यात वाढायची असेल तर ती निर्यात ही पोर्ट लेड ग्रोथ असते. बंदराच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्यात वाढते. निर्यात वाढल्याशिवाय परकीय चलन येत नाही, इकॉनॉमीला गती मिळत नाही. आणि वाढवण बंदराला सुद्धा यांनी विरोध केला, समृद्धी महामार्गाला यांनी विरोध केला, नाणारच्या प्रोजेक्टला यांनी विरोध केला. महाराष्ट्रात प्रोजेक्ट आला की फक्त विरोध करायचा, आणि या ठिकाणी येऊन मात्र $1 ट्रिलियन इकॉनॉमी कशी होणार अशा पद्धतीचे खोटे नाटे प्रश्न विचारायचे. मी माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारचं या सभागृहाच्या वतीने सुद्धा अभिनंदन करीन की या वाढवण पोर्टमुळे लाखो लोकांना नोकऱ्या मिळतील, महाराष्ट्राच्या तरुणांना रोजगार मिळेल, आणि महाराष्ट्र राज्य आर्थिक दृष्ट्या आणि $1 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्राचं महत्वपूर्ण पाऊल या ठिकाणी पडेल, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितोय. माननीय राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये रोजगार मेळाव्यांचा उल्लेख केलाय. कारण रोजगाराची निर्मिती करणं हे राज्यात कुठल्याही अर्थव्यवस्थेचं सर्वात मोठं आणि पहिलं उद्दिष्ट असतं. आणि राज्यामध्ये 424 ठिकाणी रोजगार मेळावे त्या ठिकाणी झाले. या निमित्ताने मी एवढीच एक मागणी या ठिकाणी करू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये अकुर्ली रोडला नुकतीच महापालिकेच्या माध्यमातून AR च्या रिझर्वेशनच्या माध्यमातून एक प्रशिक्षण संस्था उभी राहिलेली आहे. ही संस्था स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने ताब्यात घेऊन त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण त्या ठिकाणी चालू करावं अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. त्याचबरोबर माननीय राज्यपालांनी ठाणे आणि अन्य शहरांमध्ये CCTV बसवण्याच्या संदर्भातली योजना जाहीर केली, त्याचं स्वागत आहे. या मुंबई शहरामध्ये राम प्रधान समितीच्या शिफारसीनुसार सर्वप्रथम CCTV बसवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय देवेंद्रजीच्या सरकारने केलं. पण तो टप्पा 1 होता. टप्पा 2 ला सुद्धा आपण सुरुवात केली आहे. पण झोपडपट्ट्या असतील, चाळी असतील, अशा सर्व ठिकाणी या टप्पा 2च्या माध्यमातून CCTV बसवण्याच्या कामाला सुद्धा गती देण्यात यावी अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि त्या संदर्भातली काही महत्वपूर्ण घोषणा काल अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी केल्या आहेत. आता या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग त्याचं रेशन कार्ड केशरी असेल, दारिद्र्य रेषेच्या खालचं असेल किंवा पांढरं रेशन कार्ड असेल, त्या प्रत्येक व्यक्तीला योजनेच्या अंतर्गत 5 लाखाचा विमा मिळालाय. मी या निमित्ताने 2 मागण्या करतो. पांढरं रेशन कार्ड हे आधारला संलग्न करण्याचा GR निघालाय, पण त्याची यंत्रणा काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. ते ताबडतोब स्पष्ट करावं आणि येणाऱ्या 1 महिन्याच्या आत सर्व पांढऱ्या रेशन कार्ड धारकांचं सुद्धा आधार कार्डाशी संलग्न ते रेशन कार्ड करावं, त्याची यंत्रणा प्रस्थापित करावी ही मी मागणी करतो. त्याचबरोबर मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये या योजनेच्या अंतर्गत फारच कमी हॉस्पिटल ही रजिस्टर्ड आहेत आणि त्यामुळे संपूर्ण उपनगरामध्ये किमान 100 हॉस्पिटल्स ही त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत या महिन्याभरात रजिस्टर करावीत आणि त्या कामाला गती द्यावी अशी मागणी सुद्धा मी आज या चर्चेच्या निमित्ताने करतोय. लखपती दीदी ही एक अत्यंत उत्तम योजना केंद्र सरकारने आणली आहे. आपण आपल्या राज्य सरकारने या अभिभाषणामध्ये आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांकरता अनेक योजना जाहीर केल्या. त्यांचं त्या ठिकाणी त्यांना जो सहाय्यक भत्ता आहे तोही त्या ठिकाणी वाढवण्याचं काम आपण केलेलं आहे. या निमित्ताने मी मागणी करीन की बचत गटाच्या महिला ज्या अत्यंत कार्यक्षम पद्धतीने अनेक गोष्टींची निर्मिती करत असतात, पण त्यांचा जो काही माल असतो त्याला विक्री योग्य ठिकाणं मिळत नाहीत.
मुंबई शहरामध्ये छोटे मोठे अनेक मॉल आहेत. या मॉलमध्ये प्रचंड मोठी जागा असते. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ते विक्रीजन्य गोष्टी ठेवत असतात. मुंबई शहरातल्या सर्व मॉलमध्ये किमान शनिवार रविवार तरी रजिस्टर बचत गटा महिला बचत गटांच्या महिलांना त्यांच्या मालाची विक्री करून देण्याकरता त्या ठिकाणी ते मोफत उपलब्ध करून दिले पाहिजेत, अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा उल्लेख आहे. या सदनाने माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 2018ला 2011चा या संदर्भातला कायदा पास केला आणि SRAतल्या जवळजवळ संपूर्ण लोकांना त्या ठिकाणी घर देण्याचा पर्याय उपलब्ध केला. 2.5 वर्षाच्या यांच्या कालखंडात यांना प्रधानमंत्री आवास योजनेतल्या मुंबई शहरातल्या घराची किंमत सुद्धा ठरवता आली नाही. पण आपल्या सरकारने मुंबई सारख्या शहरामध्ये 300 चौरस फुटाचं घर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अवघ्या 2.5 लाख रुपयात देण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने केलंय. याबद्दल या सरकारचं मी मनापासून अभिनंदन करीन. पण या कायद्याच्या अंतर्गत आणखीन काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक तर ज्याला ज्याला घर मिळालंय त्याची एक मास्टर लिस्ट तयार करायची होती. त्या कामाला अजून गती प्राप्त झालेली नाहीये. त्याचबरोबर याच्याकरता पात्र लोक जे आहेत त्या पात्रतेची पडताळणी करण्याकरता ऑनलाईन पोर्टल निर्माण करण्याची योजना त्या कायद्यामध्ये होती. आज अद्याप होतो ते ऑनलाईन पोर्टल हे निर्माण झालेलं नाहीये. ते पोर्टल निर्माण झाल्यानंतर पात्र अपात्रता ही 15-20 दिवसामध्ये त्या ठिकाणी ठरवली जाईल आणि त्यामुळे त्या संदर्भातली सुद्धा मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. या सदनामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये मी एक लक्षवेधी उपस्थित केली होती. मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर PTCची निर्मिती होतीये. कारण प्रधानमंत्री आवास योजना आपण लागू केली पण लोकांना घरं उपलब्ध होत नाहीयेत आणि त्यामुळे PTC या PAP मध्ये परावर्तित कराव्यात आणि निम्म्या PAP या प्रधानमंत्री आवास योजनेकरता उपलब्ध कराव्यात आणि निम्म्या या मुंबई महानगरपालिकेला प्रकल्पग्रस्त सदनिका म्हणून सुपूर्द कराव्यात, अशी मागणी या निमित्ताने मी करतो आणि लवकरात लवकर PTC PAP मध्ये परावर्तित करण्याचा निर्णय करावा, अशी मी आग्रही मागणी या ठिकाणी करतोय. बाकी या ठिकाणी या अभिभाषणामध्ये अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावासेवा अटल सेतूचा उल्लेख आहे आणि किती फेक नरेटिव्हची फॅक्टरी या राज्यामध्ये चालवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे यांच्या नेत्यांना ब्रिज आणि त्याचा सर्व्हिस रोड यातला फरकही कळत नाही आणि त्याच्यामुळे बरं झालं सन्माननीय सदस्यांनी मगाशी भाषण करतानाच म्हटलं की या ब्रिजची कल्पना 20-25 वर्षापासूनची होती. खरं तर 1971 साली ही कल्पना मांडली गेली होती पण ही कल्पना प्रत्यक्षात आणून त्या ठिकाणी ती कार्यान्वित करून ते प्रत्यक्षात आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने आणि नंतर देवेंद्र फडणवीस शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं आणि अशा प्रकारच्या मोठ्या प्रोजेक्टमुळे राज्याच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळते, हेच मी या निमित्ताने सांगतो. राज्य सरकारने राज्यातल्या अनेक रेल्वे प्रोजेक्ट्समध्ये 50% भागीदारी त्या ठिकाणी घेण्याचं काम केलंय आणि त्याचा उल्लेख या ठिकाणी अभिभाषणामध्ये आहे. मी या निमित्ताने एवढीच मागणी करीन की मुंबई शहरामध्ये उपनगराच्या अनेक रेल्वे स्थानकांचा विकासाचं काम माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने अमृत भारत विकास योजनेच्या अंतर्गत हाती घेतलेला आहे. आता राज्य सरकारने सुद्धा त्याच्यावर पाऊल टाकून उपनगरीय रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे या परिसरामध्ये DP रोड आहेत पण ते एन्क्रोच आहेत, पार्किंगची व्यवस्था नाहीये, लोकांना उन्हात अनात पावसामध्ये रिक्षांकरता उभं राहावं लागतं, उभं राहण्याची जागा नाहीये आणि मी म्हटल्याप्रमाणे हा सगळा स्टेशनचा जो 100 मीटरचा परिसर आहे हा फेरीवाला मुक्त तर केलेलाच आहे, तो केला पाहिजेच. त्याचबरोबर या संपूर्ण स्टेशनच्या परिसराचा एक एकत्रित विकासाचा आराखडा
रेल्वेच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी राबवण्याचं काम सुद्धा शेवटचा एकच मुद्दा राहिलाय त्या ठिकाणी करावा ही विनंती मी माझ्या या भाषणाच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय। त्याचबरोबर दिवंगत कुस्तीपटू श्री खाजबा जाधव यांच्या स्मृती सन्मानार्थ राज्य शासनाने 15 जानेवारी हा त्यांचा जो जन्मदिवस आहे तो दरवर्षी राज्यात क्रीडा दिवस म्हणून मनवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे। याच्याबद्दल मी सरकारला मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो। माझ्या मतदारसंघामध्ये अटल बिहारी वाजपेयी कला कौशल्य क्रीडा प्रशिक्षण केंद्र आहे। अध्यक्ष महोदय 37 एकरची जागा या ठिकाणी आहे जी जागा राज्य सरकारच्या मालकीची आहे आणि त्या ठिकाणी केंद्राचं क्रीडा खातं हे क्रीडेचे सगळे वेगवेगळे प्रकारच्या आधारावरचे प्रकल्प चालवतात। या निमित्ताने त्या ठिकाणी क्रीडा विद्यापीठ हे निर्माण करावं आणि त्या ठिकाणी स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा उपयोग या निमित्ताने व्हावा ही मागणी या ठिकाणी मी करतो। आणि पुन्हा एकदा महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देऊन मला बोलायला संधी दिलीत याच्याबद्दल धन्यवाद देऊन माझे 2 शब्द समाप्त करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद। सन्माननीय सदस्य झनक, 1 मिनिट। सत्तेचाळीस अन्वये निवेदन करायचं होतं। अध्यक्ष महाराज, सन्माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या ठिकाणी एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन इथं मांडला। या संदर्भात सरकारच्या वतीने महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये निवेदन देण्यासाठी मी उभा आहे। दिनांक 20 जून 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त रायगडावर झालेल्या कार्यक्रमात दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा हा तिथीनुसार करण्याची घोषणा करण्यात आली। सदर बाब ही केवळ छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यापुरतीच तिथीप्रमाणे मर्यादित आहे। किल्ले रायगड येथे असलेल्या शिलालेखावर राज्याभिषेकाची तारीख नसून तिथी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी असा उल्लेख करण्यात आलेला आहे। माननीय जितेंद्र आव्हाडांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये काही कपोकल्पित गोष्टी केल्या आणि या कपोकल्पित त्यांच्या लेखी आणि तोंडी निवेदनामध्ये ते असं म्हणाले की सांस्कृतिक मंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असे म्हटले आहे की याच्या पुढे जिजामाता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, संभाजी महाराज यांचा जन्म व मृत्यू या तारखेनुसार होणार नाही तर तिथीनुसार होईल। हे धादांत खोट आहे। अशी कोणतीही मुलाखत झालेली नाही। हे सरकार शिवभक्तांचं सरकार आहे। जब तक सूरज चांद रहेगा, ज्या जयंतीच्या तारखा निश्चित झाल्या त्याच तारखेनुसार ती जयंती होणार आहे, कुठेही तिथीनुसार होणार नाही। राज्याभिषेकाच्या संदर्भामध्ये हा निर्णय जाणीवपूर्वक यासाठी करण्यात आला की अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये जो 1962 मध्ये महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ या पुस्तकामध्येच रायगडची जीवनकथा या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट वर्णन सरकारच्या वतीने करण्यात आलं 1962 मध्ये। आणि त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे जगामध्ये असे एकमेव एकमात्र राजा आहे ज्यांनी राज्याभिषेकाच्या दिनी त्या दिवशी स्त्रीच्या इच्छेने निर्माण झालेलं हे राज्य आहे। आणि म्हणून या शकेला जे नाव दिलं ते स्वस्ती श्री राज्याभिषेक शक, ज्याला आपण आता शिवशक म्हणतो, हे त्या दिवशी 6 जूनला हे शक सुरू झालं। आणि आपण जर रायगडावर गेला तर तिथं सुद्धा अशाच पद्धतीचा उल्लेख हा तिथीनुसार आहे, तारखेनुसार नाही। या अगोदरच्या राजांनी जेव्हा स्वतःचं शक केलं असेल त्या शकाला कधी आपण विक्रमादित्याचं नाव दिलं, कधी शालिवाहन शक म्हटलं, पण छत्रपती शिवाजी महाराज
यांनी स्वतःचं नाव न देता याला स्वराज्याच्या दृष्टीने ही कालगणना स्वस्ती श्री राज्याभिषेक असं म्हणून ही सुरू केली, ज्याचा उल्लेख रायगडावरही आहे. इतिहासकारांच्या सोबत चर्चा केल्यानंतर निर्णय साधारणतः असा झाला की राज्याभिषेक हा आता शासनाने सुद्धा सुरू करणं गरजेचं आहे. या अगोदरचा राज्याभिषेक हजारो लाखो शिवभक्त रायगडावर तिथीनुसार यायचे आणि या दृष्टीने सरकारने कालच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली की यापुढे छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी नाही जगासाठी आदर्श राजे आहे. कोणी कोणत्याही जातीचा, धर्माचा, रंगाचा, वंशाचा, वयाचा, पक्षाचा, उंचीचा असू द्या, पण हृदयात शिवबा राहिला पाहिजे हा भाव महाराष्ट्राचा आहे. आमची आस्था आहे, अभिमान आहे, अस्मिता आहे. आणि म्हणून शिवभक्ताचं सरकार म्हणून हा राज्याभिषेक या अगोदर कोणत्याही सरकारने सरकारी राज्याभिषेक म्हणून घोषित केला नव्हता. आपल्या सरकारने, जनतेच्या सरकारने, शिवभक्ताच्या सरकारने हा राज्याभिषेक आता सरकारच्या वतीने केला जाईल अशी घोषणा काल अर्थसंकल्पात केली. अतिशय विचारपूर्वक ती तिथीनुसार करायचा निर्णय केला. पण अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी एक कपोकल्पित कथा करत, म्हणजे माझं तर आव्हान आहे की मी बेंचवर उभा राहून वाकून 4दा माफी मागेल, अन्यथा जितेंद्र आव्हाडांनी अशी कपोकल्पित कथा का केली हे समजलं नाही. म्हणजे संताजी धनाजीला आपण कथा वाचताना म्हणायचो की मोगलांना संताजी धनाजी दिसतात, पण आता हे सरकार इतकं अशा पद्धतीने खोटं नाटं सांगण्यासाठी कोणत्या स्वप्नात ही मुलाखत दिसली हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर शिवभक्त सरकारने या राज्याभिषेकाच्या निमित्ताने अनेक अध्यक्ष महाराज निर्णय केलेत. त्याचं कौतुक तर केलं नाही. आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महाराज की प्रतापगडावर काय कोणी बोललं का, मग असाच आवाज येतो वाटतं. अध्यक्ष महाराज, नाही निवेदन तुम्ही बोलायचं आहे, पण असा गैरसमज जनतेत केला. ठीक आहे, 5 मिनिटं तुम्हाला वाढवून देऊ. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी वैभवजी 5 मिनिटं. वैभव नावाप्रमाणे आपला सांस्कृतिक वैभव आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शक्तीचं प्रतीक आहे. अध्यक्ष महाराज 2च मिनिटं. 2 मिनिटं. असा आक्षेप घेण्याच्या अगोदर मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व शिवभक्त जनतेला एका गोष्टीचा विश्वास देतोय की कोणतीही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा मा जिजाऊ मा साहेबाची जयंती ही जी तारखेनुसार होते ती तारखेनुसारच होईल असा भ्रम ठेवण्याचं कोणतेही कारण नाही. सरकारच्या वतीने या राज्याभिषेकाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करणारं हे सरकार आहे. आग्र्याच्या दरबारात जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करून शिवजयंती तिथं साजरी करणारं हे सरकार आहे. 5 नोव्हेंबर 2022ला अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवणारं हे सरकार आहे. श्रीशैलम मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणारं हे सरकार आहे. आणि लवकरच आता वाघनक आणून आपली अस्मिता आस्थेच्या श्रद्धेला या ठिकाणी मूर्त रूप देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या विरुद्ध दुर्दैवाने ज्या पद्धतीने पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा उपयोग केला गेला हा अतिशय गैर आहे. अशा पद्धतीने सभागृहाचा कपोकल्पित कथा करण्यासाठी कोणीही उपयोग करू नये हे मात्र अध्यक्ष महाराज मी आपल्याला विनंती करतो. आणि दुसरी विनंती की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा कागद हे अध्यक्ष महाराज या अगोदरची प्रथा होती जेव्हा सन्माननीय दिलीप वळसे पाटील अध्यक्ष होते. अशा पद्धतीने लोकांमध्ये भ्रम निर्माण होईल असं कुंभांड कोणी रचू नये, कथा करू नये म्हणून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा कागद पहिले अध्यक्ष महाराज घ्यायचे आणि योग्य असेल तरच संधी द्यायचे. अन्यथा या संधीचा फायदा घेऊन विनाकारण शिवभक्तांचा अवमान करण्याचं काम कोणाच्या हातून नकळत सुद्धा घडू नये. धन्यवाद. सन्माननीय सदस्य जनक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मी माझे विचार मांडण्याकरिता उभा आहे. आदरणीय राज्यपाल महोदयांनी भाषणाची सुरुवात करताना अनेक समाज सुधारक व महान व्यक्तींच्या नावांचा उल्लेख केला. परंतु आपल्या राज्यात व देशात ज्यांनी स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली अशा महान समाज सुधारक क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख
केला नाही ही खेदाची बाब आहे. काल अर्थसंकल्प आपल्या राज्याचा आपल्या समोर आला, त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा उल्लेख घोषणा इथे झाली. त्या योजनेसाठी जी अट आहे ते त्या महिलांसाठी ती वार्षिक उत्पन्नाची अट 2.5 लाख रुपये आहे अशा आमच्या कानावर आहे अध्यक्ष महोदय. पण यापूर्वी ज्या योजना संजय निराधारच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये गोरगरीब लाभार्थ्यांसाठी आहेत, त्यामध्ये उत्पन्नाची अट ही अध्यक्ष महाराज 21,000 रुपये आहे. ही तफावत कुठेतरी सारखी झाली पाहिजे आणि ज्या काही अनुदानाच्या योजना आहेत व्यक्तिगत, त्या सगळ्यांसाठी ही जी आपली अट आहे ती 2.5 लाख रुपये उत्पन्नाची असली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आदरणीय सुधीर भाऊ यांनी आताच नुकतेच निवेदन केलं. भाऊ, एक विनंती आहे की शिवाजी महाराजाच्या स्मारकाची साठी सुद्धा आपल्या शासनाने लवकर पावलं उचलून ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक लवकर पूर्ण व्हावं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. राज्यपालांनी अभिभाषणात त्याचा उल्लेख सुद्धा टाळला आहे. इंदू मिलच्या जागेवर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आंतरराष्ट्रीय दर्जा स्मारक होत आहे त्याचं सुद्धा काम अतिशय संत गतीने चालू आहे. अध्यक्ष महाराज, त्याला गती यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी यांनाही शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळण्याकरिता शासनाकडे वेळोवेळी मागणी केली आहे, आंदोलन केलेले आहेत. अध्यक्ष महाराज, ती सुद्धा त्यांची मागणी पूर्ण व्हावी. त्यांच्या रिक्त पदांची भरती लवकर व्हावी या सुद्धा अध्यक्ष महाराज त्याच्यावर कारवाई व्हावी. राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, त्यांच्या या पिकाला आज बाजारामध्ये योग्य माल मिळत नाही, योग्य भाव मिळत नाही. अध्यक्ष महाराज, त्यांच्या या पिकांना योग्य भाव मिळावा यासाठी प्रयत्न व्हावा. अध्यक्ष महाराज, राज्यातील ग्रामीण रस्त्यांची शोकांतिका अध्यक्ष महाराज अतिशय वाईट आहे. अनेक रस्ते नादुरुस्त असल्यामुळे वाहतुकीची मोठी गैरसोय होताना दिसत आहे. आपल्या राज्यामध्ये समृद्धी महामार्गाचं काम ज्याप्रमाणे गतीने झालं त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील रस्त्यांचं सुद्धा काम व्हावं. अध्यक्ष महाराज, आमच्या रिसोड तालुक्यातील चिखली बॅड रस्ता असेल, मालेगाव तालुक्यातील अमानी रिठत रस्ता असेल, पांगरी नवघरे गावाजवळची पुलाचा विषय असेल किंवा आमच्या आदिवासी बहुल भागातील कुत्रडाव जवळील पुलाचा विषय असेल, अध्यक्ष महाराज याच्यावर सुद्धा तरतूद व्हावी अशी विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महाराज मी करतो. अध्यक्ष महाराज, महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणात राज्यातील आदिवासी बांधवांसाठी विविध योजनांचा जो काही पाढा वाचायला गेला पाहिजे होता तो सुद्धा अध्यक्ष महाराज झाला नाही आणि त्यांच्यावर काही विशेष पॅकेज सुद्धा जाहीर झालं नाही. अध्यक्ष महाराज, राज्याची औद्योगिक प्रगती साधणे गरजेचे असताना माझ्या रिसोड तालुक्यातील MIDCचा उल्लेख सुद्धा या अभिभाषणामध्ये झाला नाही. अध्यक्ष महाराज, राज्यातील पोलीस असतील, त्यांच्या वसाहती असतील, हा प्रश्न अतिशय ज्वलंत सगळ्या भागामध्ये आहे. आमच्या रिसोड, शिरपूर, मालेगाव, जळगाव रेल्वे येथील पोलीस स्टेशनच्या इमारती ह्या अतिशय जुन्या झालेल्या आहेत आणि त्या नव्याने बांधण्यात याव्या अशी विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महाराज करतो. या अभिभाषणामध्ये प्रधानमंत्री सिंचाई कृषीची जी योजना आहे व बळीराजा संजीवनी योजना आहे याचा उल्लेख झाला, परंतु विदर्भातील अनेक सिंचन योजनांचा या प्रकल्पांचा यामध्ये उल्लेख झाला नाही. अध्यक्ष महाराज, कालच्या अजितदादांच्या आपल्या बजेटच्या भाषणामध्ये सुद्धा नदीजोड प्रकल्पाचा उल्लेख झाला, पण अध्यक्ष महाराज आवर्जून सांगू इच्छितो की आमच्या वाशिम जिल्ह्याचा उल्लेख यामध्ये झाला नाही. आदरणीय अध्यक्ष महाराज, या बाबतीत जो जवळपास GR आपल्या याच्यामध्ये निघाला होता 6/2/24चा जो GR जलसंपदा विभागाचा या बाबतीत जो नदीजोड प्रकल्प निघाला त्यामध्ये वाशिम जिल्ह्याचा उल्लेख नाही आणि कालच्या बजेटच्या भाषणात सुद्धा वाशिम जिल्ह्याचा उल्लेख नाही. त्यामुळे मी आपल्या वतीने नक्कीच हे करेल. आपले राज्यपाल हे अनुशासनाच्या बाबतीत अतिशय जागरूक आहेत, त्यांनी या बाबतीत विशेष लक्ष घालावं. आपल्या माध्यमातून वाशिम जिल्ह्याचा या नदीजोड प्रकल्पात समावेश करावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महाराज, आपल्या मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व मुंबई या विभागात आवर्जून उल्लेख झाला, परंतु विदर्भ अथवा त्या ठिकाणच्या कुठल्याही परियोजनेचा उल्लेख या अभिभाषणात नाही, ही सुद्धा खेदाची बाब अध्यक्ष महाराज आहे. अध्यक्ष महाराज, राज्यात अतिवृष्टी व मोठ्या प्रमाणात पूरस्थिती, नागरिकांचे व शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, या सगळ्यांचा उल्लेख झाला, परंतु आमच्या रिसोड आणि मालेगाव तालुक्यातील जून ते ऑगस्ट 22
रिसोर्टमधले 4 गावं ज्यांच्या अनुदानाची रक्कम 1,52,00,000 रुपये आणि मालेगावातील 26 गावं ज्यांची अनुदानाची रक्कम 5,54,00,000 रुपये ही अजूनही शेतकऱ्यांना मिळाली नाही, ती लवकरात लवकर मिळण्यात यावी असा आवर्जून उल्लेख अध्यक्ष महाराज मी करतो. अध्यक्ष महाराज, राज्यपालांनी बळीराजा सिंचन याच्यावर प्रकाश टाकला अभिभाषणामध्ये, पण राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक व मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना अंतर्गत आमच्या वाशिम जिल्ह्यातील जवळपास 10,000 शेतकऱ्यांचे 11 कोटी रुपये अनुदान ड्रिपचे असतील अध्यक्ष महाराज, आपल्या स्प्रिंकलरचे असतील, हे सुद्धा त्यांना मिळावे यासाठी आपण प्रयत्न करावे अशी विनंती करतो. अध्यक्ष महाराज, आपल्या राज्य आरोग्य केंद्राच्या इमारतींचे जे अर्धवट असलेले बांधकामे आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत किंवा इमारती तयार असून तिथे स्टाफ उपलब्ध नसल्यामुळे त्या आरोग्य सुविधा त्या परिसरामध्ये आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही, अशा भरपूर ठिकाणी आपल्या समोर गोष्टी समोर आलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, आमच्या रिसोड तालुक्यातील रेठत PHC असेल, येवत्याची उपकेंद्र असेल, तसेच मालेगाव तालुक्यातील भौरत उपकेंद्र असेल, हे कर्मचारी अभावी जवळपास 4 वर्षापासून अध्यक्ष महाराज या बिल्डिंग उभ्या आहेत, पण त्या लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. तिथेही कर्मचारी उपलब्ध झाले तर लवकर लोकांच्या सेवेमध्ये त्या वास्तू उपलब्ध होऊन जातील. अध्यक्ष महाराज, दुसरं महत्वाचं अध्यक्ष महाराज, प्रत्येक तालुक्यात डायलिसिस सेंटर जर उपलब्ध झाले तर आज जिल्ह्याच्या ठिकाणी जे आपल्या प्रत्येक नागरिकांना डायलिसिससाठी जावं लागतं, त्यांना तालुक्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध होईल अशी माझी मागणी. अध्यक्ष महाराज, अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपालांनी राज्यातील अनेक रेल्वे प्रकल्पांचा उल्लेख अध्यक्ष महाराज केलेला आहे, पण यामध्ये आमच्या वाशिम, शिरपूर, लोणार, सिंदखेड राजा, जालना हा जो सर्वे झालेला मार्ग आहे अध्यक्ष महाराज, आणि या मार्गावर जैनांची काशी असलेलं शिरपूर आहे, जागतिक पर्यटन स्थळ लोणार आहे, मातृतीर्थ सिंदखेड राजा आहे, या तिन्ही क्षेत्रांना जोडणारा हा रेल्वे मार्ग जर झाला अध्यक्ष महोदय, तर नक्कीच मराठवाडा आणि विदर्भामध्ये जे काही देवाणघेवाण जी आपली याची राहील, वाणिज्याची असेल किंवा औद्योगिक असेल किंवा पर्यटनाची असेल, याला एक चांगला रेल्वे मार्ग उपलब्ध होईल अशी मी आपल्याद्वारे मागणी करतो. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपण बोलण्याला संधी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. वैभव नाईक. सन्माननीय सदस्य वैभव नाईक महोदय, राज्यपालांनी अभिभाषणामध्ये जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यावर चर्चा मांडताना काही महत्वाचे मुद्दे आपल्या या मुद्द्यामध्ये प्रकर्षाने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. खरंच राज्य शासनाने निर्यात क्षमता वाढवण्याचं धोरण या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर शेतीभूत निर्यात धोरण आहे ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही, आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी 110-120 रुपयापर्यंत आला, तो 150-160 रुपयापर्यंत येऊ शकतो, आणि 110-120 मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही, आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1-2 ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी OPD होत नाही, आणि त्यामुळे हे दवाखाने अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत. माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही. ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही. मला काय ते ऐकू दे. तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसरत असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
विषय नको. आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलं अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या 3 वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं. अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे. अजूनही चतुश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडलाय, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत. एकही काम गेल्या 2 वर्षात पूर्ण होऊ शकले नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी बघतो. त्याचबरोबर राज्य शासनाने हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे. आणि खरं तर ही आमच्या महसुली जो आहे, परंतु या हे करताना मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलनं या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थितीत नाही म्हणून वीज पुरवठा सुस्थितीत असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजे. थांबा जरा. 70% 30% अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत. 80% कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत. काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही. त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर हे वीज पुरवठे या ठिकाणी सुरळीत होऊ शकतात. आज शासनाने पीक कर्ज घेतलेला प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जाहीर केलं, राज्यपालांच्या मुद्द्यामध्ये आहे. परंतु अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही. त्याचबरोबर शासनाने गेल्या वेळी घोषणा केल्याप्रमाणे खावटी कर्जाची सुद्धा या ठिकाणी माफी झाली नाही. त्याकडे सुद्धा राज्यपालांचं या ठिकाणी लक्ष वळवण्याचं मी या ठिकाणी प्रयत्न करतो. आज शासनाने प्रत्येक शाळेला गणवेश वाटप या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु अजूनही शाळा सुरू होऊन अजून जवळजवळ 1 महिना होत आलाय, परंतु अजूनही काही शाळांमध्ये गणवेश वाटप होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर अनेक शाळांच्या इमारती या ठिकाणी नादुरुस्त झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणात असलेल्या पावसामुळे अनेक इमारतींची छप्र पडत असतात आणि त्यामुळे सुद्धा या राज्यपालांनी सांगितल्याप्रमाणे या इमारतींसाठी सुद्धा निधी दिला पाहिजे आणि या शाळा दुरुस्त राहिल्या पाहिजेत. आज खरं तर जास्त विषय न घेता आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार. अपक्ष रवी राणा. राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय आणि समर्थन सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी राज्यपालाच्या अभिभाषणाला देणार आहे. अध्यक्ष महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय आज राज्य सरकारच्या माध्यमातून जे जे कामं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये झाले ते अध्यक्ष महोदय राज्यपालांनी खरंच त्यांच्या राज्य सरकारने केलेल्या विकास कामाचा कौतुक केलेला आहे. अध्यक्ष महोदय आज खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं राज्य सरकार महाराष्ट्रामध्ये काम करत आहे, आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी राज्य सरकारच्या कामावर जे टिप्पणी केली आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय अमरावती जिल्ह्याबद्दल या ठिकाणी सन्माननीय सदस्य प्रभूसाहेब जयंतरावजी पाटील साहेब यांनी जे खऱ्या सरकार काय करताय, सरकारने काय केलं काय नाही केलं त्याचा जो पाठ इथे सांगितलेला आहे अध्यक्ष महोदय, मला त्यांना सांगायचं अध्यक्ष महोदय त्यांनी अमरावती जिल्ह्याचे जर चेहरे पाहिले, पूर्ण एरिया जर पाहिला तर आज देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि राज्याचे मुख्यमंत्री आजचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय अमरावती जिल्हा आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने विकास पुढे नेला, अमरावती जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी 30 वर्षापासून प्रतीक्षा होती अध्यक्ष महोदय, पण केंद्राच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 32 एकर जागेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अमरावतीमध्ये आला अध्यक्ष महोदय आणि 1300 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर झाला.
400 कोटी रुपये त्याच्यावर मिळाले अध्यक्ष महोदय आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं काम सुरू होतं अध्यक्ष महोदय. ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी 30-30 वर्षापासून अमरावतीची जनता अध्यक्ष महोदय प्रतीक्षेत होती, ते मेडिकल कॉलेज देण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अध्यक्ष महोदय केलं. अनेक युवकांना डॉक्टर बनण्याची संधी मिळेल, अनेक नर्स यांना चांगला रोजगार मिळेल, अनेक गोरगरीब शेतकरी शेतमजूर सर्वसामान्य जनता तिथे इलाज होईल अध्यक्ष महोदय. अशा प्रकारचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अध्यक्ष महोदय हे अमरावतीला निर्माण करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे अध्यक्ष महोदय. त्याच अध्यक्ष महोदय एशियामध्ये 60 टेक्सटाईल पार्क केंद्राने घोषित केले. त्यामध्ये अध्यक्ष महोदय अमरावती जिल्ह्याला 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे केंद्राच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय PM मित्रा पार्कच्या माध्यमातून एक मोठा टेक्सटाईल पार्क 10,000 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी मंजूर झाला. पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचं अध्यक्ष महोदय काम चालू आहे. सुनील प्रभूंनी या ठिकाणी चुकीची माहिती दिली, पण अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमात सांगणं आहे की 2,000 एकर जागा एक्विशन केली. शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या 4 पट भावाने त्या ठिकाणी पैसे देण्यात आले. त्या ठिकाणी जवळपास इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जोरामध्ये चालू आहे आणि 15 ते 20 उद्योग त्या ठिकाणी आजच्या परिस्थितीमध्ये चालू आहे अध्यक्ष महोदय. हे केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अमरावतीच्या लोकांना एक मोठी उपलब्धी या ठिकाणी अध्यक्ष महोदय खासदार नवनीत राणाच्या माध्यमातून टेक्सटाईल मित्रा पार्क सुद्धा अध्यक्ष महोदय अमरावतीमध्ये केंद्राच्या माध्यमातून मिळाला अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण अनेक ठिकाणी अध्यक्ष महोदय आज शेतकऱ्याच्या माध्यमातून मी सरकारचं अध्यक्ष महोदय लक्ष वेधणार आहे की 10 ते 14 मेच्या दरम्यान अध्यक्ष महोदय अवकाळी पावसामुळं भातकुली, अमरावती, अचलपूर, अंजनगाव, चांदूर बाजार, दर्यापूर, धारणी, चिखलदरा या भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अध्यक्ष महोदय. जनावरांचं अनेक मृत्युमुखी पडले अध्यक्ष महोदय. वीज पडल्यामुळं अध्यक्ष महोदय अनेक लोकांचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्यांना भरीव मदत सरकारने दिली पाहिजे अध्यक्ष महोदय. हे सुद्धा आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून मागणी करणार अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी जर पाहिलं जे महाविकास आघाडी सरकार अध्यक्ष महोदय गेल्या सरकारमध्ये करू शकली नाही अध्यक्ष महोदय. 30 वर्ष जल जीवन मिशनच्या माध्यमातून मेलघाट परिसरामध्ये अध्यक्ष महोदय आदिवासी भागामध्ये एका गावामध्ये जल जीवनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पाणी पुरवठा योजना राबवण्यात आल्या अध्यक्ष महोदय. 2,000 कोटी रुपये अध्यक्ष महोदय केंद्राच्या माध्यमातून राज्याच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्याला अध्यक्ष महोदय आदिवासी भागामध्ये देण्यात आले अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय अप्पर वर्धा तलाव, अप्पर वर्धा सगळ्यात मोठा डॅम अमरावतीमध्ये अध्यक्ष महोदय, ज्याच्यात त्या डॅमची निर्मिती जेव्हापासून झाली अध्यक्ष महोदय 30 वर्षापासून त्या डॅमची पाईपलाईन बदलली होती अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी 995 कोटी रुपये अध्यक्ष महोदय केंद्राने दिले. राज्याच्या माध्यमातून ते काम सुरू आहे अध्यक्ष महोदय. अमरावती शहरामध्ये अनेकांना शुद्ध पाण्याची पिण्याची व्यवस्था अध्यक्ष महोदय राज्य सरकारच्या माध्यमातून केली आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय इरिगेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं जे इरिगेशनचे प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय अमरावतीमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी पिढी प्रकल्प हा खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय अमरावती जिल्हा विदर्भातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. अनेक त्या ठिकाणी महत्वाचे पुनर्वसन गावाचे पुनर्वसन सोबत त्या ठिकाणी गावातल्या सुविधा अनेक शेतकऱ्यांचं वलित झालं पाहिजे. त्या अध्यक्ष महोदय पाणी साठण्यासाठी पिढी प्रकल्पाची त्याची स्थापना केली अध्यक्ष महोदय. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पिढी प्रकल्पाचं काम जोमामध्ये सुरू आहे. पण सरकारचं मी अध्यक्ष महोदय लक्ष वेधील की त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या प्रकल्पामध्ये निंबा, वाशेवाडी, गणोजा देवी, नारायणपूर, सावरखेड, ततारपूर आणि अळणगाव या अध्यक्ष महोदय अनेक गावांचं पुनर्वसन आज गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. पाणी ज्या वेळेस अध्यक्ष महोदय पाऊस पडतो त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात 10 दिवस 8 दिवस संपर्क होत नाही. त्यांना जेवणाची व्यवस्था सेपरेट करावी लागते, थांबाची व्यवस्था करावी लागते अध्यक्ष महोदय. या पिढी प्रकल्पाला ज्या जोमाने ज्या ताकदीने केंद्र आणि राज्यांनी ताकद दिली त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या सगळ्या गावाचं सुद्धा पुनर्वसन अध्यक्ष महोदय झालं पाहिजे. हे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी आपल्याला मागणी करते अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय अनेक तीर्थविकास आराखडे अमरावती जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून झाले अध्यक्ष महोदय. या ठिकाणी वाल्मिकी समाजाचं अध्यक्ष महोदय तीर्थक्षेत्र काशीपूर अध्यक्ष महोदय दर्यापूर, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय
महर्षी वाल्मिकी यांचं तीर्थक्षेत्र अध्यक्ष महोदय, कोळी समाजाचं अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं ते दैवत आहे. हे तीर्थक्षेत्र अध्यक्ष महोदय विकसित झालं पाहिजे. रेणमोचन, मोदरी, कोंडण्यपूर, कोंडेश्वर, चांगापूर, एकविरा देवी, अंबादेवी यासाठी सुद्धा अध्यक्ष महोदय मोठा निधी केंद्र राज्याने दिलेला अध्यक्ष महोदय, आणि अजून अध्यक्ष महोदय त्याला पुढे आणण्यासाठी राज्याच्या माध्यमातून निधी दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. आज अध्यक्ष महोदय मी राज्य सरकारचं अभिनंदन करेन की पंतप्रधान आवास योजना ज्या पद्धतीनं केंद्राच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय राज्यामध्ये राबवण्यात येत आहे, जिल्ह्यामध्ये राबवत आहे. पण अध्यक्ष महोदय जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येनं आपण PR कार्ड त्या ठिकाणी वाटले अध्यक्ष महोदय. पहिले अध्यक्ष महोदय PR कार्ड रेडी इग्नरच्या 50% पैसे भरायला होते अध्यक्ष महोदय, आणि गरीब व्यक्ती कोणी ह्या PR कार्डचे पैसे अध्यक्ष महोदय भरू शकत नव्हता. आज अध्यक्ष महोदय 500 रुपयामध्ये PR कार्ड मिळते अध्यक्ष, आणि 60-70 हजार पेक्षा जास्त लाभार्थ्यांना अध्यक्ष महोदय आम्ही त्या ठिकाणी PR कार्ड दिले अध्यक्ष महोदय. जर राज्यांनी अशा प्रकारचा कायदा आणला नसता तर रेडी इग्नर पेक्षा 50% जर पैसे गरिबांना भरावे लागले असते ते एका PR साठी अध्यक्ष महोदय 1-1 लाख रुपये गरीब व्यक्ती भरू शकला नसता अध्यक्ष महोदय. ते आज 500 रुपयामध्ये गरिबांना PR कार्ड मिळत आहे अध्यक्ष महोदय. हे राज्य सरकारचं खऱ्या अर्थाने कामगिरी आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय राज्य सरकारचं लक्ष वेधेल. या ठिकाणी चंद्रकांत दादा सुद्धा आहे, सुधीर भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी सुधीर भाऊ, या ठिकाणी PR कार्ड जे आपल्याला मिळत होते ते आता हायकोर्टाने जो स्टे दिलेला आहे 2011च्या GR प्रमाणे आता PR कार्ड नवीन देणं बंद झालेलं आहे. तो स्टे राज्य सरकारने पुढाकार घेऊन व्याख्यान केला पाहिजे, आणि ज्या लोकांना आज PR कार्ड मिळत नाही आहे ते पंतप्रधान आवास योजनेचा घरकुलचा लाभ घेऊ शकत नाही आहे. आतापर्यंत ज्या लाखो लोकांनी त्याचा लाभ घेतला तो लाभ जर पुन्हा द्यायचा असेल तर हायकोर्टामध्ये जो 2 महिन्याआधी स्टे आलेला आहे तो व्याख्यान करून या सगळ्या लोकांना त्याचा लाभ दिला पाहिजे. मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करत आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी एक जयंत पाटील साहेबांनी आणि प्रभू साहेबांनी अनेक इथे मुद्दे मांडले, राजकीय विश्लेषण केलं अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय आपल्याला एवढंच सांगतो की केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने विकास राज्यामध्ये झाला, आणि अमरावती जिल्ह्याचं स्पेसिफिक सांगतो अध्यक्ष महोदय. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय तळागाळातले प्रश्न सोडवण्यासाठी दीन दलित शोषित सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करतो अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा अध्यक्ष महोदय कुठल्या जातीपातीचा भेदभाव न करता अध्यक्ष महोदय आज अमरावती जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आंबेडकरी जनतेचं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र भीमटेकडी यासाठी अध्यक्ष महोदय 25 कोटीपेक्षा जास्त पैसे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिले, आणि सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र भीमटेकडीच्या नावाने अमरावतीमध्ये विकसित केलं अध्यक्ष महोदय. आणि त्याच ठिकाणी अध्यक्ष महोदय आज विकासाच्या माध्यमातून आम्ही राजकारण करतो, विकास डोळ्यासमोर ठेवून अध्यक्ष महोदय जनसंपर्क करतो, लोकांचे कामं करतो, कुठल्याही जातीपातीचा भेदभाव न करता अध्यक्ष महोदय सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी लढतो अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय खोटा प्रचार करून संविधान बदलणार आहे अध्यक्ष महोदय बोलू द्या. ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय संविधानाचा नाव घेऊन संविधानाचा खोटा प्रचार करून अध्यक्ष महोदय या ठिकाणी यांनी मतं मागितले अध्यक्ष महोदय की संविधान नष्ट होणार आहे. अरे देशाचे पंतप्रधान मोदीजींनी त्या संविधानावर डोकं ठेवून पंतप्रधानाची तिसऱ्यांदा शपथ घेतली अध्यक्ष महोदय. जब तक सूरज चांद रहेगा अध्यक्ष महोदय त्यापर्यंत अध्यक्ष महोदय संविधानाला कोणी धक्का लावू शकणार नाही. कोणाच्या बापाची ताकद नाही आहे जो संविधानाला कोणी धक्का लावेल अध्यक्ष महोदय. तो खोटा प्रचार करून अध्यक्ष महोदय यांनी मतं जमा केली अध्यक्ष महोदय. आणि मतं जमा करून अध्यक्ष महोदय ज्या विकासासाठी आम्ही काम करतो, जनतेसाठी आम्ही लढतो, जनतेच्या न्यायासाठी लढतो अध्यक्ष महोदय, त्या लोकांना थांबवलं अध्यक्ष महोदय. अरे अध्यक्ष महोदय मला विचारायचं अध्यक्ष महोदय 8,500 15 मिनिटं झाले 15 मिनिटं झाली मेहरबानी करा 15 मिनिटं झाली 2-3 मिनिटं बोल 15 मिनिटं झाली 15 मिनिटं मला 3 मिनिटं बोल द्या. त्यांनी 15 मिनिटं झाली तिथे या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय खोटं भाषण दिलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्यांना उत्तर देणं माझं काम आहे सन्माननीय सदस्य चौधरी या मॅडम ठिकाणी अध्यक्ष महोदय चौधरी मॅडम 8,500 रुपये 8,500 अध्यक्ष महोदय
माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या अभिभाषणाचे या ठिकाणी अध्यक्ष महोदय माईक चालू करा. अध्यक्ष महोदय मला संरक्षण पाहिजे. सुधीरभाऊ या ठिकाणी अध्यक्ष महोदय संरक्षण पाहिजे. या लोकांनी अध्यक्ष महोदय माईक चालू करा. या ठिकाणी अध्यक्ष महोदय खोटा प्रचार करून मतं जमा केले आणि या ठिकाणी खोटं भाषण देऊन आपण विषयाच्या बाहेर जाऊ नका. विषय राज्यपालांचं भाषण आहे. यांनी नाव घेऊन हे राज्यपालांचं भाषणावर आपण चर्चा करता की लोकसभेमध्ये कसा पराभव झाला. राज्यपालांच्या भाषणावर तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका. मतदान मागितलं, थापा देऊन मतदान मागितलं, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये हीच आंबेडकरी जनता तुम्हाला धडा शिकवेल. चौधरी मॅडम आंबेडकरी विचाराचं रक्त घेऊन समाजामध्ये काम करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या अभिभाषणाला मी तुम्ही गप्प बसा ना. तुम्ही कशाला तुम्ही गप्प बसा ना. तुम्ही गप्प बसा. चौधरी मॅडम अध्यक्ष अरे राज्यपालांचे भाषण बसा. अरे बसा. अध्यक्ष महोदय बसा बसा. अध्यक्ष महोदय बसा. चौधरी मॅडम चौधरी मॅडम सन्मान्य सदस्य चौधरी मॅडम चौधरी मॅडम तुम्हाला भाषण नाही करायचं आहे का. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या अभिभाषणाला पाठिंबा देण्यासाठी व अभिनंदन करण्यासाठी मी आज उभी आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन सीमावर्ती भागात राहणाऱ्या मराठी भाषिक लोकांच्या हितासाठी शैक्षणिक, वैद्यकीय आणि इतर विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करीत आहे. अध्यक्ष महोदय, परंतु आज माझ्या आदिवासी बहुल जिल्हा पालघर जिल्ह्यातील माझ्या नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी गुजरातमध्ये जावे लागत आहे. तरी मी सरकारकडे मागणी करत आहे की पालघर जिल्ह्यामध्ये सुसज्ज रुग्णालय उभारण्यात यावं, ही मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या शासनाने ग्रामीण भागातील युवकांमध्ये रोजगारासाठी आवश्यक असलेली कौशल्य विकसित करण्याची ग्रामीण भागात 511 इतकी स्वर्गीय प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्रे स्थापन केलेली आहे. त्याच धर्तीवर अध्यक्ष महोदय, मुंबईतील ज्या मराठी मीडियमच्या महापालिकेच्या शाळांचे वर्ग खोल्या रिकामी आहेत, या वर्ग खोल्यांमध्ये ह्या धर्तीवरती शहरी भागातील युवकांमध्ये रोजगारासाठी कौशल्य विकास केंद्र उभारण्यात यावी, अशी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करते की सरकारने सर्वसमावेश प्राथमिक आरोग्य सेवेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू केला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा 7 दवाखाने हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्र कार्यरत आहेत आणि मी सरकारचं आणि मुंबई महानगरपालिकेचं अभिनंदन करते की माझ्या दहिसर विधानसभेमध्ये 439 बेडचं अत्याधुनिक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल भगवती हॉस्पिटल हे लवकरच लोकांसाठी लोकार्पण करण्यात येणार आहे. त्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये सरकारने आणि केंद्र सरकारने महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेचा 5 लाखाचा विमा सर्व लोकांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता केंद्र सरकारने सुद्धा आयुष्यमान भारत अंतर्गत ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय
70 वर्ष आहे, पण ज्यांचं कार्ड व्हाईट आहे अशा लोकांना सुद्धा आता आयुष्यमान भारत कार्ड देण्याचे ठरविले आहे. पण अध्यक्ष महोदय, उपनगरामध्ये दहिसर पासून ते अंधेरीला चकाल्याला एकमेव आधार कार्ड आहे की जिकडे नवीन आधार कार्ड तयार दिलं जातं आणि हे आधार कार्डासाठी कमीत कमी 4 महिने लागतायत. म्हणून माझी सरकारकडे विनंती आहे की लोकांना नवीन आधार कार्ड करण्याच्या ज्या अडचणी आहेत तातडीने ई सेवा केंद्रावरती नवीन आधार कार्ड देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मी सरकारला विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, स्वच्छ भारत अंतर्गत आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी 90,000 वैयक्तिक घरगुती शौचालय आणि 26चे सार्वजनिक स्वच्छता संकुले बांधण्यात आली. अध्यक्ष महोदय, आमच्या मुंबईमध्ये लॉट 11 आणि लॉट 12चे अनेक शौचालय बांधण्यात आली, परंतु त्या ठिकाणी पाणी आणि लाईटची सुविधा नव्हती. पण आमच्या सरकारने आणि मुंबई महानगरपालिकेने आता अशा सार्वजनिक शौचालयाला पाणी आणि लाईट देण्याचं काम चालू केलंय, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, स्वच्छ भारत अंतर्गत मला सांगण्यास आनंद होतोय की माझ्या दहिसर नदीमध्ये मुंबईतले पहिले 2 STP प्लांट हे माझ्या दहिसर नदीवरती अत्याधुनिक पद्धतीचे काम चालू आहे. जवळजवळ 60% काम पूर्ण झालंय, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, सरकारने राज्य शासनाने 409 शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी प्रभावीपणे राबवत आहेत. 15 लाखाहून अधिक घरांना मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने या उपक्रमासाठी 2,909 कोटी रुपयाची नियत वाटप केली आहे. तसेच महाराष्ट्र निवारण निधीतून 2,873 कोटी रुपये आणि राज्याच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून 782 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. मी शासनाचं अभिनंदन करते, परंतु अध्यक्ष महोदय, मुंबई सारख्या ठिकाणी आवास योजनेला जे 2.5 लाख आणि 3 लाख रुपये देतात ते अतिशय कमी आहे. त्यासाठी त्याची मर्यादा 5 लाख करावी, जेणेकरून जे स्वशुल्क भरून लोक आपली घरं घेतील त्यांना त्यांचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मुंबईतील ट्रॅफिकची समस्या ही खूप मोठी आहे आणि अध्यक्ष महोदय, मला असं समजण्यात आलं की धारावी प्रकल्पामध्ये अपात्र झालेल्या लोकांना दहिसर चेकनाका इकडे मोकळ्या जागे महानगरपालिकेचा ऑक्ट्रायची जी जागा आहे तिकडे धारावीच्या लोकांचं पुनर्वसन करणार आहे. अध्यक्ष महोदय, ह्याला मी विरोध करत आहे आणि ह्या लोकांचं पुनर्वसन हे धारावीमध्येच करायला पाहिजे अशी मी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, आज दहिसर चेकनाक्यामध्ये जवळजवळ लोकांना 30 ते 40 मिनिटं ट्रॅफिकसाठी तिकडे उभं राहावं लागत आहे. डिझेल तेवढंच जातं, पेट्रोल तेवढंच जातं, इंधन तिकडे वाया जातं. म्हणून ती जी आमची ऑक्ट्रायची जी मोकळी जागा आहे ह्या मोकळ्या जागेवरती ट्रॅफिक कमी करण्यासाठी तिकडे आपल्याला बाहेरून येणाऱ्या ज्या बसेस आहेत, इतर राज्यावरून येणाऱ्या बसेस आहेत, तिकडे त्यांचं वाहनतळ उभारण्यात यावं, ही सुद्धा आज मी आपल्यामार्फत मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करते की ह्या सरकारने आज अटल सेतू हा इतका चांगला अटल सेतू दिल्यामुळे आज नागरिकांना ट्रॅफिकच्या समस्येतून त्यांचा त्रास कमी झालेला आहे. त्याचप्रमाणे आज कोस्टल रोड सुद्धा चालू केल्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, मी खास करून आज आपणास सांगू इच्छिते की मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते. आता झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला इलेक्शन ऑफिसच्या अनेक तक्रारी आमच्या समोर आल्या. अनेक मतदार याद्या अपडेट करायच्या आहेत, पण राज्य शासनाकडून इलेक्शन ऑफिसमध्ये परमनंट कोणताही स्टाफ नसल्या कारणाने मुंबई महानगरपालिकेचा आरोग्याचा स्टाफ असेल, पाणी खात्याचा स्टाफ असेल, हे BLO म्हणून घेतले जातात, अधिकारी ऑफिसर म्हणून घेतले जातात आणि ऐन पावसाच्या कामाच्या अगोदर अशा लोकांना ड्युटीवर नसल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छिते
की आज इलेक्शनसाठी मनपाचा स्टाफ घेता तो न घेता कायमस्वरूपी इलेक्शन ऑफिसला स्टाफ द्यावा. आज BLO नाही आहेत आणि आपल्या मतदार याद्या हे अपडेट करायचे. अध्यक्ष महोदय, मतदार याद्या अपडेट करायचे आहेत तर मुंबई महानगरपालिकेचा किंवा शिक्षकांचा स्टाफ न घेता कायमस्वरूपी आपल्याला इलेक्शनमध्ये स्टाफ देण्यात यावा ही सुद्धा मागणी करत आहे. मी सरकारचं अभिनंदन करते की आज माझ्या दहिसर विधानसभेमध्ये कांदरपाडा ते भाईंदर 5 किलोमीटरच्या ब्रिजचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर देऊन आता लवकरच जुलै महिन्यात त्याचं भूमिपूजन होईल. त्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. खास करून मी सरकारचं अभिनंदन करणार आहे की मागच्या उभाटाच्या सरकारच्या काळामध्ये पालघरमधील चिकू बागायतदारांना जो विमा होता तो 13,000 रुपये चिकू पर हेक्टरी चिकू बागायतदारांना द्यावा लागत होता. परंतु राज्याच्या कृषी मंत्री, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्याने तो पुन्हा 3,000 केला. त्याबद्दल मी राज्य सरकारचं तमाम पालघरच्या चिकू बागायतदारांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानते. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी शासनाने गुरव लिंगायत, अध्यक्ष महोदय 2-4च मुद्दे. अध्यक्ष महोदय, शासनाचं अभिनंदन करते की त्यांनी गुरव, लिंगायत, नाभिक, रामोशी व वडार समाजाच्या उन्नतीसाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी प्रत्येक महामंडळाला 50 कोटी रुपये इतके भाग भांडवल मंजूर केले आहे. त्याबद्दल मी शासनाचे आभार मानते. परंतु अध्यक्ष महोदय, मुंबई कुणाची? तर मुंबई आगरी कोळी माळ्यांची. तर मी सरकारना विनंती करते की ज्याप्रमाणे आपण वरील सर्व समाजासाठी महामंडळ स्थापन केलेले आहे त्याचप्रमाणे मच्छीमार, आगरी, कोळी, माळी या बांधवांसाठी ही महामंडळ स्थापन करावी अशी सुद्धा मी सरकारकडे मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, मी शासनाचं अभिनंदन करते की शासनाने गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती, दिवाळी व रामनवमी ह्या निमित्त राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत देणाऱ्या लाभार्थ्यांना तसेच शेतकरी आत्महत्या प्रमाण 14 जिल्ह्यामधील दारिद्र्य रेषीय शेतकऱ्यांना आनंदाचा शिधा या नावाने विशेष शिधा संचाचे वाटप केले. परंतु आचारसंहितेमुळे आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला नाही. तरी हा आनंदाचा शिधा तातडीने सरकारने द्यावा अशी सुद्धा मी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये महाराष्ट्र शासन आपल्या दारी या कल्याणकारी उपक्रम सुरू केला. त्याचा 2 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ झाला आहे. अध्यक्ष महोदय, 77 माझ्या शासनाने मराठवाड्यातील सर्वांगीण विकासासाठी 46,000 कोटी रुपयाहून अधिक रकमेचे विकास कामे हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याबद्दल मी शासनाचे आभार मानते. परंतु शासनीय योजनांसाठी रांगा का लागतात याचा अर्थ की योजना सतत राबविण्यात येत नाही. त्यामुळे या योजनेअंतर्गत सर्वांना आवश्यक असणारी सेल्फ अटेस्टेड सुरू करून या योजनाचा निटपारा करण्यासाठी किमान दिवस निर्धारित करावेत. अनेक योजनांमध्ये आधीच अनेक प्रकरणे प्रलंबित असतात. मागून येणारे नवीन फायलीचा निपटारा करण्यात येतो आणि आधीपासून प्रलंबित असलेल्या फायली वर्षभर प्रलंबित असतात. यासाठी कार्यासन अधिकारी ते मंत्रालय, मंत्री कार्यालय स्तरापर्यंत दप्तर दिरंगाई नियमाची अंमलबजावणी करण्यात येऊन जनतेला न्याय द्यावा अशी मी मागणी करते. पुन्हा एकदा मी राज्यपालांच्या अभिभाषणाला पाठिंबा देते आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. परंतु एक मिनिट आपलं कानडे साहेबांचं नाही 1 मिनिट. आता 5:51 झालेली आहेत. आपण पहिली 5ला सभागृहाचं कामकाज थांबवणार होतो तर आता 6 वाजता आपण कामकाज थांबवू. आणि ऐकून घ्या अहो ऐकून तर घ्या. जे सदस्य आता सभागृहात आहेत
त्यांची नावं नोंदवली जातील आणि सोमवारी जे उपस्थित आहेत त्यांना पहिली संधी दिली जाईल. नावं आज घेतली जातील जेवढे सदस्य बोलणार आहेत आणि त्यांना सोमवारी पहिली संधी दिली जाईल. आत्ताच करू, मी कुठे करणार, ते करून देतील ना मला. मी नावाची यादी सभागृहाची कामकाज संपवण्यापूर्वी वाचून दाखवीन. चला आता चालू करा. अध्यक्ष महाराज, देतो ना 2 मिनिटं. राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सोमवारी 1 नंबर. सुरुवातीलाच आपले आभार मानतो. अध्यक्ष महाराज, या भाषणामध्ये एकूण 85 मुद्दे आहेत. मी सर्वांना स्पर्श करू शकणार नाही, परंतु महत्वाच्या ठळक गोष्टीबद्दल मी काही विचार मांडणार आहे. प्रारंभीच सोमवारी महापुरुषांचा त्यांना विचारा बोलणार आहेत का, उल्लेख करून तुम्ही बोलणार आहात या भाषणामध्ये सोमवारी बोलणार आहात का? शासनाने तुम्हाला ऐकायला या राज्याच्या विकासासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दलची जंत्री या भाषणामध्ये आलेली आहे. हे राज्य औद्योगिकदृष्ट्या अग्रणी आहे. इथे निर्यातीसाठी काही प्रयत्न केले जात आहेत. परकीय गुंतवणूक आकर्षण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. अशा सर्व बाबी यामध्ये जरी असल्या तरी प्रत्यक्षात जोपर्यंत या सर्व गोष्टी या राज्यामध्ये असणारे बेरोजगार युवक युवती यांच्या हाताला काम देणार नाहीत, जोपर्यंत या राज्यातील जो प्रदेश जिथे अजिबात औद्योगिक विकास झालेला नाही तिथपर्यंत हे उद्योगधंदे जाणार नाहीत, नव्या MIDC स्थापन होणार नाहीत, तोपर्यंत हा सर्व अट्टहास आणि प्रयत्न निष्फळ ठरेल असं मला वाटतं. मी ज्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामधून येतो तिथे MIDC आहे, तिथे रेल्वे स्टेशन आहे, तिथे जवळ विमानतळ आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध आहे, पाणी आहे, विजेचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. असे असतानाही मोठे उद्योग तिथे येत नाहीत. मला वाटतं शासनाने या बाबतीत जर प्रयत्न केला तर विकेंद्रित स्वरूपामध्ये विकासाला चालना मिळेल, तिथल्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. त्यासाठी श्रीरामपूर सारख्या MIDC मध्ये एखादा मोठा उद्योग तिथे नेण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत अशी मी मागणी करतो. अध्यक्ष महाराज, सरकारी नोकर भरतीबाबत 15, 16, 17व्या मुद्द्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. 1,53,000 शासकीय नोकऱ्यांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात असल्याचं सांगितलेलं आहे. तथापि जेव्हा जेव्हा नोकर भरती निघते तेव्हा तेव्हा कोणत्या ना कोणत्या कारणानं, मग कधी त्या परीक्षेमधील पेपर फुटीचा घोटाळा असेल, कधी नोकर भरती सुरू होतानाच राखीव जागाचा प्रश्न तीव्र होऊन वेगवेगळ्या समाजामध्ये भांडण लावण्याचा उद्योग असेल, या नोकर भरत्या रखडलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, जोपर्यंत हे आपण सच्चपणाने आणि प्रामाणिकपणे या राज्यातील बेरोजगारांची वेदना, त्यांचं वैफल्य, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण प्रयत्न करणार नाहीत तोपर्यंत त्याला यश मिळणार नाही. या अभिभाषणामध्ये राज्यपाल महोदयांनी सांगितलंय की 2005 पूर्वी जे सरकारी नोकरीमध्ये होते त्यांना जुनी पेन्शन आम्ही लागू केलेली आहे, परंतु 2005 नंतरही सेवेमध्ये आलेले जे शासकीय कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना देखील जुनी पेन्शन लागू करावी अशी शासकीय अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
मी या निमित्ताने मागणी करतो की ती अत्यंत रास्त मागणी असल्यामुळे त्याचा शासनाने जरूर विचार करावा. अध्यक्ष महाराज, आरोग्याबद्दल खूप गोष्टी अभिभाषणामध्ये उल्लेख केलेले आहेत. दुर्दैवाने ग्राउंड रियालिटी वेगळ्या स्वरूपाची आहे. उदाहरण द्यायचं ठरलं तर श्रीरामपूरच्या ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर 2 वर्षापूर्वी उपजिल्हा रुग्णालयामध्ये केलं. नवीन तज्ज्ञ डॉक्टरांची पदं तिथे निर्माण करण्यात आली. नवीन कर्मचाऱ्यांची पदं त्यानुसार निर्माण करण्यात आली. दुर्दैवाने अद्यापही तिथे तज्ज्ञ डॉक्टरच्या नियुक्त्या नाहीत, तिथे नवीन कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या नाहीत. ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उपजिल्हा रुग्णालयामध्ये होत असताना जे नव्यानं बांधकाम करावं लागणार आहे त्याचे प्रस्ताव येऊन देखील त्याला मान्यता नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण 1.5 लाख रुपयावरून आरोग्य विमा महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये 5 लाखापर्यंत नेला, परंतु पूर्वी त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 1000 रुग्णालयांचा समावेश आहे. माझ्या मतदारसंघामध्ये तर केवळ 2 रुग्णालयाचा त्यामध्ये समावेश आहे. जेव्हा केव्हा या रुग्णांना उपचाराची गरज भासते तेव्हा केवळ ती 2 रुग्णालय सर्व रुग्णांना उपचार देऊ शकत नाही आणि योजना असूनही त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होत नाही. केवळ घोषणा करायच्या आणि प्रत्यक्षात लाभापासून मात्र गरजू लाभार्थ्यांना वंचित ठेवायचं, अशा स्वरूपाचा खेळ या आरोग्याच्या योजनाबद्दल होतो आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांना जे काही आपण सन्मान म्हणून देतो आहोत, जे काही प्रोत्साहन अनुदान म्हणून देतो आहोत, जे जे म्हणून शेतकऱ्यांसाठी करतो आहोत ते आज शेतकऱ्यांच्यासाठी मृगजळ ठरलेलं आहे. माझ्या मतदारसंघात प्रामुख्यानं शेतीनिष्ठ मतदारसंघ आहे. शेतकऱ्यांना जे शेतकरी कष्ट करून रात्रंदिवस राबून जो उत्पादन घेतो आहे त्याच्या मालाला ते बाजारात गेल्यानंतर भाव मिळत नाही. 2 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी जो कापूस 9,000 ते 10,000 रुपये क्विंटलने विकला, जे सोयाबीन 7 ते 8,000 रुपये किमतीनं विकलं, आज तोच कापूस 5,000 रुपये किमतीनं, तेच सोयाबीन 4,000 रुपये क्विंटल प्रमाणे विकलं जात आहे. म्हणजे एका बाजूला एका शेतकऱ्याचा एका वर्षाला 2 लाख 3 लाख रुपयाचा यामुळे तोटा होतो आणि प्रत्यक्षात सन्मानाच्या नावाखाली त्याला 6,000 रुपये 12,000 रुपये मिळतात. हे धोरण मला वाटतं अयोग्य आहे. त्याला आपण प्रोत्साहन देतो आहोत, परंतु त्या प्रोत्साहनातून देखील त्याने ज्या पीक घेण्यासाठी खर्च केलाय त्याचा उत्पादन खर्चही निघत नाही आणि दिवसेंदिवस शेतकरी हतबल होतो आहे, शेतकरी निराश होतो आहे. शेती धंदा जो कायमचा तोट्यात आहे तो अधिकाधिक तोट्यामध्ये जातो आहे. त्यामुळं किमान भाव मिळण्यासाठीचा कायदा करून एखादं कायमस्वरूपी त्याच्यासाठीची समिती गठीत करून त्याला त्याच्या मालाला उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा भाव मिळेल अशा स्वरूपाची व्यवस्था शासनाने करण्याची आवश्यकता आहे. त्याची मागणी अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी करतो आहे. या भाषणामध्ये पंतप्रधान आवास योजनेची, या निमित्तानं राज्य सरकार राबवत असणाऱ्या शबरी आवास योजनेची, इतर सर्व आवास योजनांच्या बद्दलची मोठ्या प्रमाणात चर्चा 6 वाजून 5 मिनिटापर्यंत वाढवण्यात येत आहे. सर, माझे फक्त 2 मिनिट आहेत, 2 मुद्दे आहेत फक्त. 6 वाजून 5 मिनिटाला कन्क्लूड करा आपण. जी, दुर्दैवाने ज्या गरीबाला मुळात जागाच नाही, जो भूमिहीन आहे, जो बेघर आहे, त्या माणसाला मात्र केवळ जागेअभावी घरकुलं मंजूर होऊन देखील ती घरकुलं प्रत्यक्षात मिळत नाहीत. त्यासाठी सरकारने प्रारंभी भल्या मोठ्या संख्येने घरकुलांची आपण घोषणा करतोय. त्याच्या सोबतच ज्यांना जमीनच नाही त्यांना जमीन कशी देता येईल याचं नियोजन करायला हवं. आज खेड्यापाड्यामध्ये गावठाण नसल्यामुळं, लोकांना भूमीच नसल्यामुळं सरकारी जमिनीवर, गायरानावर, फॉरेस्ट जमिनीवर लाखो कुटुंब राहत आहेत. सरकारनं कायदा केला, जे सरकारी जमिनीवर राहतात त्यांचं राहण्याची जागा नियमानुकूल करून देण्याची. दुर्दैवाने ज्यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे ती माणसं त्या जागा नियमानुकूल तर करतच नाहीत, परंतु न्यायालयाच्या आदेशाचं कारण सांगून, इतर काही कारण सांगून ते अतिक्रमण उठवण्यासाठी नोटिसेस पाठवतात
या लोकांचं जगणं हवालदिल करून सोडतात. त्यामुळं प्रामुख्याने घरकुलांच्या सोबतच जिथे अतिक्रमण आहेत आणि जी लोक 40-40, 50-50 वर्षापासून राहत आहेत ती सर्व नियमानुकूल करण्याची गरज आहे. ती अतिक्रमणं नियमानुकूल केल्यानंतर ज्या लोकांना जागा नाही त्यांना जागा देऊन तिथे घरकुलं बांधण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं सरकारने धोरण घ्यावं आणि ते राबवावं अशी या निमित्ताने महोदय मी शासनाकडे मागणी करतोय. मी एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. सिंचनाच्या बाबत एक मोठं धोरण आणि कालच अर्थमंत्री महोदयांनी जवळपास 103 सुधारित प्रमाण दिल्याचं सांगितलं. परंतु सिंचनाच्या बाबतीमध्ये ना आपल्या आर्थिक पाहणीमध्ये किती टक्के कृषी सिंचनामध्ये वाढ झाली हे नमूद आहे, ना प्रत्यक्षात त्या पाण्याचं होतं काय याबद्दलचं कुठं काही सांगितलं जात आहे. माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये भंडारदरा धरणाचं पाणी पूर्वीच्या सरकारनं सर्वांना वाटून दिलं, त्यामुळे वाद संपला.